वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुड इवनिंग फ्रेंड्स, आई वेलकम यू ऑल टू दिस वर्कशॉप ऑन अंडरस्टैंडिंग ऑफ यूनिफाइड डेवलपमेंट कंट्रोल प्रमोशन रूल्स फ्लोटेड बाय गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. I specifically welcome chief guest of today's function, Sri Sudhakar Nagnure sir, director of town planning government of Maharashtra. I also welcome our today's speaker, Sri Avinash Patil ji, director town planning government of Maharashtra. I also welcome speaker Sri Prakash Bhukte ji, ex joint director of town planning of government of Maharashtra. I also welcome my colleagues and in BI and all the stalwarts from the industry on this August webinar. Friends, government of Maharashtra, after COVID, which has locked down the whole country, has taken a very proactive step to bring back and push the real estate industry at the right place in taking few of the steps. The first step they took by reducing the stamp duty, and which has boosted the sale transaction and has given a great relief to the industry. Second, they took a step to give a financial relief by reducing the development charges and the premium by 50%, and that also has given a great relief to the industry. And the third, to make the easy housing for all, they floated a unified development control promotion rule on which we are going to listen and understand today from our learned speakers. Friends, I invited all the people from different part of the country with the expectation that once they hear the speaker and today's chief guest, and if they follow the same rules in their respective part of the country, I'm sure Our Prime Minister's dream of housing for all will be easily to be achieved. And with this great expectation, I invited none other than the top officers of Government of Maharashtra, who are the author and the guiding factor for the Government of Maharashtra to make these unified development control and promotion rules. Friends, for the people who are not from BI and but from the part of the industry, to make them aware what is BI. BI is a association of all the construction people having more than 20,000 business houses as their member. We are having a more than 180 centers in the country and having a presence in every state of this country. Whenever there is a budget, whenever there is any policy decision making, whether it is of Government of India or any of the state, we are being invited. Recently, we were invited by Government of Maharashtra to give their views on finalizing the housing policy of Government of Maharashtra. And similarly, on every occasion, whenever there is any matter of construction or infrastructure, Builders of India is always being consulted. This is one of the oldest and the biggest association of construction industry. Friends, with this small note, I once again welcome you all to this a very educative
workshop and the webinar. Thank you. Mr. Madhu, please take over. Now I now request Shri Sushil Agarwal ji, co-chairman of our Mechanization and Modern Technology Committee, to introduce Shri Sudhakar Nangure Sahib, the chief guest for our today's event. Good evening, friends. I welcome today's chief guest, Sudhakar Nangure sir, and both the speakers, Shri Prakash Bukte sir and Shri Avinash Patil sir. And I am honored to get this opportunity to introduce today's chief guest and the two speakers. Mr. Sudhakar Nangure sir, who is the director of Town Planning and Valuation Department, Government of Maharashtra, is working in Town Planning and Valuation Department, Maharashtra State, since 1983. He has done his post-graduation in urban planning from School of Planning and Architecture, New Delhi. He had worked on different positions in this department. He had also worked as a deputy secretary in Urban Development Department, Mantralaya, Mumbai. He is responsible for rendering technical advice on all matters of urban and regional planning, town planning schemes, development control, transportation, environment, etc., and performing the statutory functions under the Maharashtra Regional and Town Planning Act. He also worked as Chief Executive Officer, Pune Metropolitan Regional Development Authority. He also worked as Member Secretary in Monitoring Committee appointed by Government of India for Dahanu and Matheran Eco-Sensitive Zone. He was also appointed on various committees for innovative planning and development control system under Sustainable Cities Program, Security Control Regulations, Planning Standards, Rental Housing, Affordable Housing, etc. He was a part of delegation led by Urban Development Department to China, Japan, Malaysia, and Canada for comprehensive traffic and transportation study. He also attended various training programs in public governance and administration at Singapore, sustainable coastal development in Sweden, etc. He had also contributed different papers in annual Town and Country Planners Congress on globalization and prospect for urban development, growth management, and governance of hill capitals, urban renewal policies, consequences, and implications, etc. Yes, Madhu, this is all I have to introduce, give introduction of our guest, Sudhakar Nangure sir. Sudhakar sir, unmute yourself. Hello. Yeah, sir. We can hear you. Can you hear me properly? Yeah. Yes, sir. Thanks for organizing and inviting me for the workshop on understanding of the EDCPR. The Builders Association is the national level organization. I welcome all the members of the Builders Association of India for this workshop. And I especially give thanks to the chairman, secretary, and especially to the Sushil Agrawal, who was constantly following with me for giving date for organization of this seminar. Government of India has taken a proactive step in formulating and implementing unified development control and promotion regulation, which has been formulated as a part of the ease of doing business program of the government. And our authors were constantly working on the UDCPR for last 2 years. And finally, the product has been launched by the government of Maharashtra on 2nd December, which has come into force on the 3rd. After coming into force of the UDCPR, we have organized a number of workshops or seminars at different stakeholders, for MCHI, CREDAI, and for Architects Association, Builders Association. This is for Builders Association, where we have given we are organizing the workshop on understanding the UDCPR, which is organized by the Builders Association of India. Builders are the important stakeholders in the real estate.
real estate because they provide the they provide the housing for that for the provision of housing. They have to know the different regulations. I mean, how much is the PSI available, how much they can build, and how much efficiently they can deliver the product. We have given various incentives for providing LIG, EWS housing, for affordable housing, for incentives. For our incentive housing, government has taken a series of reforms for a series of measures in the UDCPR. And apart from, we also simplified the DC regulation because on the agriculture and development zone, earlier there was very less development were allowed. But we have provided development with contribution of some premium for the development in the indigenous and agriculture zone also. All the members, I express my best wishes for the seminar and our authors of the UDCPR, Mr. Avinash Patil and Sri Prakash Bukte, will answer your queries in the workshop. All the best wishes for this workshop. Thanks. Thank you very much, sir. Now I request Sri Sushil Agarwal to introduce the speakers. Sri Prakash Bukte sir and Sri Avinash Patil sir. Yes, sir, means it's a great pleasure for to know about the speakers, the authority they have, and the experience and the comment they have on the subject. Mr. Avinash Patil, he is presently working as the Joint Director of Town Planning, Pune Division, and holds additional charge of Chief Planner, Maharashtra Industrial Development Corporation. He has experience of 30 years in the field of planning, including 11 years of his initial career in CIDCO. He has directly joined as Deputy Director in 2003 and had topped MPSC for the post of Town Planner in 1999. He possesses various experience in preparation, implementation, monitoring of development plans in different capacities. He was instrumental in framing numerous policies like those related to urban renewal, integrated township, transit-oriented development, green building norms during his tenure as Joint Secretary, Urban Development, Government of Maharashtra. He has been member of the think tank of the directorate and was part of the team formed for framing unified development control and promotion regulations. And at present, he is leading the team constituted for preparing building planning management software based on UDCPR. He was appreciated by Honorable Chief Minister, Government of Maharashtra, for his contribution in implementation of the Ease of Doing Business policy in 2016, as well for bringing out a comprehensive manual for preparation, scrutiny, and approval of town planning scheme in 2019. He has 18 papers to his credit published in various journals. He is alumni of Government College of Engineering, Pune, and presently pursuing his PhD from IIT Mumbai. He has been associated with COIP, and this year the PG thesis guided by him has been awarded Professor V.N. Prasad National Best Thesis Award 2020 by Institute of Town Planners India. He was chairman Mumbai Regional Chapter of ITPI during 2013-15 and currently is member of its Professional Standing Committee. Public policy and planning, process re-engineering, implementation of special plans, capacity building, and research are his areas of interest. Now, I will introduce Shri Prakash Bukte, sir. He is postgraduate from VNIT Nagpur in planning, and he ranked first class of Nagpur University in 1999. He worked in the Director of Town Planning and Evaluation since 31st December 1984 in various offices. Experience in the field of urban and regional planning, planning legislations, action on unauthorized construction, etc. Worked on preparation of development plan of Nashik, which was appreciated statewide. Also involved in submission of development plan of Pune
actively involved in framing DCPR for A, B, and C class municipal councils and unified development control and promotion regulations for entire state of Maharashtra. He worked on various committees constituted by government of Maharashtra. He has many publications to his credit, like paper on Maharashtra Gontiwari Development Act 2001, which is a talent features and its implementation in Nagpur, published in the Journal of Institute of Town Planning India, New Delhi, and he has one article on reservation development plan and land. Yes. So we have really stalwarts in their subject. And Madhu, that's all. Yeah. Mukhtia sir, tumhi pehle bolnar na? Hoy, hoy. Theek hai. तुम्हाला स्क्रीन शेअर करून देऊ. स्क्रीन शेअर करायला लागेल. देतो तुम्हाला. मराठीतून बोलायचं आहे का इंग्रजी? हो, मराठी इंग्लिश मिक्स चालेल. चालेल. एक मिनिट. हा, यू कॅन शेअर द स्क्रीन. यूज शेअर स्क्रीन. खूप आहे आणि आपल्याला वेळ कमी आहे, त्यामुळे आपण एक काय काय महत्वाच्या तरतुदी आहे तेवढ्या आपण घेऊ. पहिल्या जे 7 चॅप्टर असे आहेत त्या चॅप्टरमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मी सांगणार आहे आपल्याला, आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आणि नंतरचे जे 8 चॅप्टर ते 14 चॅप्टर आहे त्यामधल्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या माझे कलीग अविनाश पाटील साहेब जॉईंट डायरेक्टर हे आपल्याला सांगणार आहेत. आजचा आपला सर्वसाधारण अजेंडा, युनिफाईड डीसीआर काय आहे, कुठे लागू आहे, त्याचे बेनिफिट्स काय आहे, हा कशा रीतीने लागू करण्यात आला, सायलेंट फिशर्स काय आहेत आणि काही स्पेशल स्कीम्स आहेत त्याचे फिशर्स काय आहे आणि इम्पॅक्ट काय होणार आहे याबाबत आपण सर्वसाधारणपणे आपण चर्चा करू. दिस युनिफाईड डीसीआर इज अ वन सेट ऑफ रेग्युलेशन फॉर एंटायर महाराष्ट्र अँड बिकॉज ऑफ एन्फोर्समेंट ऑफ दिस सेट ऑफ रेग्युलेशन देअर आर सो मेनी बेनिफिट्स. This will create good cities in Maharashtra, good development. Then main purpose that is going to be achieved is of ease of doing business. This will also enhance the transparency in transaction with the authorities. Will create more housing stock and commercial built-up spaces because we have made the regulations, many provisions in DCPR which will encourage creation of housing and commercial spaces. This will also facilitate conducive real estate business environment, will also increase the employment in the sector and augment the financial resources of the government. This UDCPR actually effort was started in 2007 for making one set of regulation for the entire state. In 2017 common DCR were published for session objection in for the corporations in the MMR region, and subsequently in 2019 this UDCPR was published. Now after having approved this UDCPR, this is made applicable to all the authorities in state of Maharashtra except Mumbai corporation area and other special planning authorities or development authority within Mumbai Municipal Corporation area. Then MIDC, NAINA, JNPT, Hill Station Municipal Council, Eco Sensitive Zone and Dolana Municipal Council. For these areas, this is not applicable. But for all remaining areas in the Maharashtra, this is applicable. In case of Ratnagiri district and PMRD area, this applicability is afterward, after having published the plan, this will be applicable to this area. So overall, 98-99% area of the Maharashtra is covered by this UDCPR. The single set of UDCPR is applicable to this state. For SEPAC's convenience and the person, if anybody wants particular provision, you should be able to go to that chapter. We have categorized the provisions of this UDCPR in 15 chapters that we'll see subsequently. We'll discuss some of the
important positions in every chapter. First chapter is administration. Main changes from earlier revision that we will discuss. All development control, regulations, special education, which are in operation, shall cease to operate. राज्यामध्ये जे काही आता रेग्युलेशन्स आहे या एरियामध्ये डीसीजीआरचे जे काही रेग्युलेशन्स आहे ते सर्व रेग्युलेशन वापरणं बंद होणार आहे आणि बंद झालेले आहेत 3 तारखेपासून आणि फक्त एकच सेट हा आता राज्यामध्ये लागू राहणार करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सर्व ठिकाणी वापरायला सुलभता झालेली आहे. कोणाला काय मिळणार याबाबत सर्व ठिकाणी आता सुलभता झालेली आहे आणि एक ट्रान्सपरन्सी सर्व ठिकाणी आलेली आहे. FSIच्या लँग्वेजमध्ये पूर्वीच्या तुलनेत आमूलाग्र बदल झालेला आहे. अर्लियर यू यूज टू हॅव एरिया दॅट बिल्टअप एरिया लँग्वेज यूज टू हॅव लँग्वेज ऑफ बिल्टअप एरिया. बिल्टअप एरिया डिवायडेड बाय प्लॉट एरिया. नाऊ लँग्वेज इज चेंज. एरिया कवर्ड बाय पी लाईन ॲज मेन्शन इन रेग्युलेशन नंबर 6.6 ऑन ऑल फ्लोअर. Divided by plot area is the definition of FSI. FSI definition as is. Now, what is this P-line area? Earlier, we used to see such type of plan where staircase, passages, balconies, those were exempted from FSI and those things were used to be shown in hash line. Now, that concept is gone. The new concept of P-line has come. This P-line is an outer line running around the building, that outer most space of the building, including balcony, cupboard, that is P line. Area covered in P line is treated or is computed for the purpose of FSI. Building of, then secondly, building of definition of special building is changed. Earlier in many parts of the state, a building which are more than 15 meter height were supposed to be a special building. Special, now that height is increased to 24 meter. कोणती इमारत ही 24 meterच्या वरती असेल तर ती स्पेशल बिल्डिंग म्हणून ट्रीट होईल. किंवा 24 meterपेक्षा कमी जरी असली तरी एज्युकेशनल असेंब्ली, मर्कंटाईल, इन्स्टिट्यूशनल, इंडस्ट्रियल, हजार्डस अशा प्रकारच्या जर ऑक्युपन्सी असतील आणि त्या ऑक्युपन्सीचा एरिया प्रत्येक फ्लोअरवर किंवा कोणत्याही फ्लोअरवर 500 meterपेक्षा जास्त जात असेल तर ती इमारत 24 meterची नसली तरी स्पेशल बिल्डिंग होईल. आणि जिथे रेसिडेन्शियल किंवा कंबाईन कंपोजिट ऑक्युपन्सी आहे रेसिडेन्शियल सोबत या मर्कंटाईल वगैरे तर ज्या ठिकाणी मर्कंटाईल वगैरेचा एरिया 500 meterच्या वरती जात असेल तर अशी कंपोजिट बिल्डिंग ही स्पेशल बिल्डिंग होईल. रेसिडेन्शियल बिल्डिंगचा किती पण एरिया 24 meterपर्यंत प्रत्येक फ्लोअरवर कितीही एरिया असला तरी ती 24 meterची हाईट झाल्यानंतर स्पेशल बिल्डिंग होईल. स्पेशल बिल्डिंग झाल्यानंतर 2-3 महत्वाच्या गोष्टी येतात. एक तर आपल्याला डबल स्टेअरकेस प्रोव्हाइड करायची असते रेग्युलर स्टेअरकेसच्या व्यतिरिक्त. त्यानंतर फायर एनओसीची आवश्यकता असते. आपल्याला फायर लिफ्टची आवश्यकता असते. मार्जिन्स अराउंड बिल्डिंग 6 meter असणं आवश्यक असते. तर अशा प्रकारच्या नियमातील तरतुदी जर स्पेशल बिल्डिंग झाली तर लागू होतात. त्यानंतर एक महत्वाची तत्व आपण केली आहे रिमूव्हल ऑफ डिफिकल्टीज. जर हे पूर्ण राज्यासाठी आपण लागू केलेलं आहे आणि त्या राज्यासाठी लागू करण्यामुळं काही डिफिकल्टीज येतील अशी आपल्याला कल्पना होती, त्यामुळे आपण असा एक क्लॉज टाकला आहे की ज्या काही डिफिकल्टीज येतील ते त्या रिमूव्ह करण्यासाठी 1 वर्षपर्यंत राज्य शासन हे याबाबत काही अडेंडम किंवा काही सुधारणा किंवा काही शुद्धीपत्र हे इश्यू करू शकेल. सेव्हिंग क्लॉज ट्रान्झिशन आहे. जुन्या पॉलिसीमधून आपण नवीन पॉलिसीमध्ये जातो आहे तर काही गोष्टी आपल्याला क्लिअर करणं आवश्यक होतं. त्या गोष्टी आपण इथे क्लिअर केलेल्या आहेत. कोणती जुनी परवानगी दिली असेल तर जुनी परवानगीप्रमाणे त्या ओनरला किंवा डेव्हलपरला तशीच्या तसे बांधकाम करणं अनुज्ञेय आहे. जुन्या परवानगीमध्ये ज्या काही गोष्टी दिल्या असतील, ज्या काही अलाव केल्या असतील त्या सर्व प्रोटीकृती त्याला कुठेही बाधा येणार नाही. नंतर पूर्णतः रिवाईज जायचं असेल, समजा आपल्याला या UDCPR मध्ये फायदा आहे, काही बेनिफिशियल गोष्टी आहेत, तर त्या पूर्णतः आपल्याला नवीन नियमाप्रमाणे जायचं असेल तर दॅट इज ऑल्सो अलाउड. जर आपली पूर्वीची परवानगी आहे आणि इफ यू वॉन्ट दॅट सम बिल्डिंग्स शुड बी रिटेन
as per earlier regulation, and remaining part should be brought under the new DCR that is also allowed. Nantar ज्या जुन्या गोष्टी ज्या काही दिल्या असेल तो ऑल दोज थिंग फ्री ऑफ स्टेअरकेस पॅसेजेस दोज ऑल दोज थिंग आज प्रोटेक्टेड, त्याला कोणतेही प्रॉब्लेम होणार नाही. ज्या ठिकाणी ऑक्युपेशन सर्टिफिकेट फुल्ली ग्रांट केलं असेल त्या ठिकाणी सुद्धा रिवाईज परवानगी घेण्याची आपण मुभा दिली आहे. प्रोव्हाइडेड रेरा ऍक्ट यासाठी कोणताही प्रतिबंध करत नाही. जर जुन्या ज्या परवानग्या आहे त्यामध्ये बांधकाम करताना थोडेफार बदल झाले असतील आणि त्या बदलात ते बदल 5% आत असतील तर त्याला रिवाईज परवानगी न घेता डायरेक्टली त्यांनी कम्प्लिशन प्लॅन सबमिट करण्याची सुद्धा आपण सुविधा या नियमावलीमध्ये दिलेली आहे. चॅप्टर 2 डील्स विथ द सम डेव्हलपमेंट परमिशन, प्रोसिजर ऑफ डेव्हलपमेंट परमिशन अँड कमेन्समेंट सर्टिफिकेट. परमिशन कुठे लागणार नाही, दोज थिंग्स वी हॅव एक्सप्लिसिटली मेन्शन इन द रेग्युलेशन. ज्या पूर्वी नव्हत्या, टेम्पररी स्ट्रक्चर, प्रोव्हिजन ऑफ सेफ्टी ग्रिल्स, देन टेम्पररी स्ट्रक्चर फॉर गोडाऊन स्टोरेज ऑफ कन्स्ट्रक्शन मटेरियल, देन टेम्पररी साईड ऑफिसेस, सॅम्पल फ्लॅट्स अँड वॉचमन चौकी विद इन द साईट ड्युरिंग द फेज ऑफ कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग, टेम्पररी स्ट्रक्चर फॉर स्टोरेज ऑफ मशिनरी, लेबर कॅम्प ऑर कन्स्ट्रक्शन साईट, कन्स्ट्रक्शन ऑफ टेम्पररी स्टेज, टी व्ही सिरियल, ॲडव्हर्टाइजमेंट शूटिंग, यासारख्या सर्व गोष्टी आपण याला परवानगी लागणार नाही. द डेव्हलपर ओनर कॅन कन्स्ट्रक्ट दिस थिंग अँड डिमॉलिश ॲज सून ॲज द प्रोजेक्ट इज कम्प्लिटेड. बिल्डिंग लेआउट परमिशन फी इज मेड युनिफॉर्म अक्रॉस द महाराष्ट्र. फॉर बिगर कॉर्पोरेशन इट इज 2,000 rupees पर एकर अँड फॉर बिल्टअप एरिया इट इज 5 rupees पर स्क्वेअर मीटर. And accordingly, the fees are reduced for lower category authorities, and this will be now uniform all the state. As far as development charges are concerned, we have made the provisions very clear where the development charges are to be recovered. In future, if the permission is sought or revised permission is sought, what would be the rate of development charges? That is explicitly written. In case of revised permission, development charges are to be adjusted. Earlier development charges are to be adjusted whenever is revised permission is sought. But where revised permission, additional part is proposed in the revised permission, charges paid for earlier development, earlier permission will remain intact. And only charges, development charges shall be levied on the land and building area over and above the area covered in the earlier permission. No development charges for compound wall and repairs of compound wall. Development charge shall be recovered in respect of, no development charge shall be recovered in respect of maintenance, internal repairs of building, strengthening of existing building, which do, and building work which do not involve consumption of additional pool space. The charges shall not be recovered. In case of cooperative housing society is authorized by MHADA, no development charge shall be recorded for the existing area. Only development charges shall be recorded for additional area which is proposed to be constructed in such MHADA scheme. Note, in case no development work is carried out in pursuance of permission, or permission in lapse, or permission is cancelled on the request of the owner, development charges paid shall be adjusted in permission that may be granted in future. To encourage the real estate industry, we have given installment in payment of premium. We have given two options for payment of premium. First option is if the building is below 70 meter height, first pay 10% of the premium at the time of commencement and pay remaining amount in 4 installments of 1 year, that is 22.5% of installment, every installment every year for 4 years. That is first option in case of building below 70 meter height. Building having height of 70 meter and above, we have given option of paying it in 5 installments
first installment of 10% and remaining installment of 18% per year. Then we have also given option two. First pay 20% of at the time of granting development permission and remaining 80% of the premium amount at the time of occupation certificate. This for this installment, we have to give post-dated check, and first installment in case of ABC caste municipal corporation shall not be less than 50 lakh, and other part of the other for other authorities, it will not be less than 25 lakh. For common man, we have proposed one regulation for low risk category and moderate risk category building. The building or construction on plot up to 150 square meter is treated as low category risk construction, and above 150 up to 300 square meter, it is moderate risk category construction. For low risk category, up to 150 square meter of plot, the person has to pay charges, development and premium charges to the authority, and by paying those charges at his own, he has to just simply submit the prescribed application to the authority along with line plan of his construction, charges, receipt of the charges paid, and ownership document. And receipt of this application with the authority shall be treated as permission, development permission for all purposes. He will not be required to obtain regular permission, but he has also not barred from obtaining the regular permission if he so wishes. So this will make the thing very simpler for the people, those who are having individual, those who want construct individual house for them in the state, entire state. Then moderate risk, in case of moderate risk plot up to 300 square meter, the authority, lowermost person in the authority has to give the permission without any scrutiny on the strength of certificate submitted by the architect, and that too within 10 days time. That is the provision for plots up to 300 square meter area. Then we have also made the things clear that the development, internal development of the layout is the responsibility of the owner, and plots or flats should be released for the construction according to development carried out, percentage of development carried out in the particular project. Plin checking intimation, earlier plin checking was done by the authority. Now that checking by the authority is waived, and certificate or verification by the architect is only necessary. The architect will verify and or will submit a application to the authority that I have verified my plin from my architect, and it is found to be as per sanction plan, and I am proceeding with my work further. That is the provision. There is no necessity of getting the things verified from the authority. That is the major change, which will also add to ease of doing business. Chapter 3 deals with the general land development requirement. Major things in these are the recreational open space required is 10% if the land is above 0.4 hectare area. Then 10% of the area are to be earmarked for recreational open space. आता यामध्ये जर तुकडे पाडून लोक परवानगीला आले तर काय असा प्रश्न आहे, तर त्यामध्ये तीन ऑप्शन्स आम्ही दिले आहे की ज्यांनी अनाथरी हा जो प्लॉटचा तुकडा आहे तो 11 जानेवारी 1967 च्या नंतरचा असायला पाहिजे, आधीचा असायला पाहिजे, त्यानंतर जर तुकडे झाले असतील तर ते त्याला परवानगी नसेल तर ते अनाथरी ठीक होतात. म्हणून आपण याला तीन प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. एक ऑप्शन की आपला जर अनाथरी तुकडा असेल तर आपण त्याला 10% ओपन स्पेस सोडा, सब्जेक्ट टू 200 स्क्वेअर मीटर. जर आपल्याला हे शक्य नसेल तर आपण पूर्ण प्लॉटचा, पूर्ण लँडचा 70% बेसिक एफएसआय घ्या. अशा केसेसमध्ये आपल्याला टीडीआर लोडिंग जे अलाव होईल
ते 50% अलाव होईल. नंतर तीसरा ऑप्शन दिला की हे दोन्ही गोष्टी आपल्याला शक्य नसेल तर अवेल फुल बेसिक एफएसआय अँड अदर परमिसेबल एफएसआय बाय पेईंग 10% ऑफ द व्हॅल्यू ऑफ द लँड. म्हणजे जी काही ओपन स्पेस सोडायला लागली असती त्याच्या 10% ओपन स्पेसच्या किमती एरियाची किंमत आपण एसआर प्रमाणे भरा आणि सर्व प्रकारचे पूर्ण एफएसआय टीडीआर वगैरे आपण घ्या अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रोव्हिजन ऑफ अम्युनिटी स्पेस ज्या ठिकाणी लोकल अथॉरिटीज एरिया आहे त्या ठिकाणी 4,000 square meter पर्यंत आपल्याला अम्युनिटी स्पेस सोडावं लागणार नाही. 4,000 ते 10,000 square meter पर्यंत आपल्याला 4,000 वरचा जो पोर्शन आहे त्याच्या 5% अम्युनिटी स्पेस सोडावं लागणार आहे आणि 10,000 square meter पेक्षा जास्त जागा असेल तर 10,000 वरचा जो पोर्शन आहे त्याला आपल्याला 10% अम्युनिटी स्पेस सोडावी लागणार आहे. या ही अम्युनिटी स्पेसचं जे पर्सेंटेज आहे ते पुन्हा 2 hectare वरती 5% करण्याबाबत गव्हर्नमेंटनी सजेशन ऑब्जेक्शनसाठी नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे आणि त्याचे सजेशन ऑब्जेक्शन झाले की हे जेव्हा मंजूर होईल नजीकच्या भविष्यामध्ये 2-3 महिन्यात तेव्हा 2 hectare वरती 5% अम्युनिटी स्पेस लागेल, याप्रमाणे 4,000 वरती लागणार नाही. ही अम्युनिटी स्पेस ओनरनी डेव्हलप करायची आहे परंतु तो जर अथॉरिटीला हँडओव्हर करत असेल तर तो हँडओव्हर करू शकतो. त्यासाठी त्याला टीडीआरच्या प्रमाणात क्वांटम अलाव होतो टीडीआरचा आणि अथॉरिटीला जर 6 उपयोगासाठी लागत असेल तर अथॉरिटीज पण ही जागा घेऊ शकते ज्याच्या बदल्यामध्ये त्याला टीडीआर दुप्पट टीडीआर हा अलाव होतो. 6 purpose हे आहेत गार्डन, प्लेग्राउंड, म्युन्सिपल स्कूल, म्युन्सिपल हॉस्पिटल, फायर ब्रिगेड आणि हाउसिंग पार्क प्रोजेक्ट ऑफिसर पर्सन. या फक्त 6 उपयोगासाठी अथॉरिटी घेऊ शकते. यापेक्षा या व्यतिरिक्त जर उपयोगासाठी पाहिजे असेल आणि ओनर जर कन्सेंट देत असेल तरच ही अम्युनिटी स्पेस अथॉरिटी घेऊ शकते, अदरवाईज अथॉरिटी घेऊ शकणार नाही. प्रोव्हिजन ऑफ इन्क्लुझिव्ह हाऊसिंग ही प्रोव्हिजन जी आहे ही 10 lakh पॉप्युलेशन असलेली 2011 सेन्सस प्रमाणे ज्या महानगरपालिकांची पॉप्युलेशन 10 lakh आहे त्या शहरांना फक्त लागू आहे. ही तरतूद अशी आहे की जर या शहरांमध्ये कुणी 4,000 square meter वरती हाऊसिंग स्कीम करत असेल तर त्याला 20% जागेवरती ईडब्ल्यूएस एलआयजी साठी 30 ते 50 तो प्लॉटेड लेआउट करत असेल तर 30 ते 50 square meter पर्यंतचे प्लॉट त्यांनी तयार केले पाहिजे आणि हे प्लॉट त्यांनी हाऊसिंग बोर्डाला हँडओव्हर करून हाऊसिंग बोर्डाकडून जी अलॉटीची लिस्ट येईल त्या लिस्टच्या लोकांना ते अलॉट करायचे आहेत. जर बांधकाम करत असेल तर 20% जागेवरती 30 ते 50 square meterचे फ्लॅट्स त्यांनी तयार करायचे आहे. याच्यासाठी सुद्धा लिस्ट हाऊसिंग बोर्डाकडून त्यांनी मागवायची आहे आणि ती लिस्ट आल्यानंतर त्या लोकांना कन्स्ट्रक्शन कॉस्ट प्लस 25% मोर या रेटनी त्या लोकांना अलॉट करायचे आहे. याच्या बदल्यात टीडीआर जो आहे दुप्पट टीडीआर त्या व्यक्तीला अलाव होणार आहे, तो त्या जागेवरती वापरू शकतो किंवा दुसऱ्या कोणालाही दुसऱ्या कुठेही तो आपला टीडीआर घेऊन जाऊ शकतो. पण ही तरतूद जी आहे ती म्युन्सिपल कॉर्पोरेशन जी आहे 10 lakh त्या लोकांनाच त्या कॉर्पोरेशनलाच ही लागू आहे. इतर ठिकाणी तरतूद नाही आहे, इतर ठिकाणी व्हॉलेंटरी आहे. कॉम्पुटेशन ऑफ एफएसआय जनरली नेट प्लॉट एरिया एफएसआय किती जागेवरती मिळेल असे सर्व प्रश्न आपल्याकडे राहायचे. नाव एंटायर लँड आफ्टर डिडक्टिंग डेव्हलपमेंट प्लॅन रिझर्वेशन आणि अम्युनिटी स्पेस ही पूर्ण जागा जी आहे ती जागा आता एफएसआय साठी गृहित धरण्यात येणार आहे. म्हणजे ग्रॉस रिझर्वेशन सोडून जो एरिया आहे तो संपूर्ण एरिया आता आपल्याला एफएसआय साठी गृहित धरता येणार नाही. पूर्ण काही ठिकाणी 0.9 मिळायचं पूर्ण प्लॉटच्या, काही ठिकाणी प्लॉट एरिया गृहित धरला जायचा. आता संपूर्ण जागा एक्सक्लुडिंग डेव्हलपमेंट प्लॅन रिझर्वेशन आणि अम्युनिटी स्पेस सोडून जी जागा होईल ती संपूर्ण जागा ही नेट प्लॉट एरिया म्हणून गृहित धरल्या जाईल आणि पूर्ण जागा ही नेट प्लॉट म्हणून कॉम्प्युट होईल. ज्या ठिकाणी प्लॉटेड लेआउट करण्यात येतात त्या ठिकाणी प्लॉटेबल एरिया कमी येतो, तर त्या प्लॉटेबल एरिया आणि आपल्याला एफएसआय जो मिळणार आहे तो संपूर्ण जागेचा मिळणार आहे, तर त्या प्लॉटेबल एरियावरती प्रो रेटा बेसिसवरती सुद्धा एफएसआय आता अनुज्ञा करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. रिलोकेशन ऑफ डीपी साईट
जे होते ते पूर्वी 200 काही ठिकाणी तीन आणि काही ठिकाणी 300 स्क्वेअर मीटर पर्यंत आपल्याला ती शिफ्ट करण्याची तरतूद होती. आता अशी आरक्षणे डेव्हलपमेंट प्लॅन वरती मधील आपल्या जागेवर 500 मीटर पर्यंत शिफ्ट करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आपण सर्व महाराष्ट्राला एका प्लॅटफॉर्मवर आणलं त्यामुळे अनेक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व नगरपालिका महानगरपालिका आणि सर्व स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी एरियामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्या ठिकाणी वेगवेगळे झोन्स आहेत तर ते एका ठिकाणी कसे आणावे हा प्रश्न होता. तर त्यासाठी आपण इक्विव्हॅलन्सी ऑफ झोन असा एक कॉन्सेप्ट आणला आणि त्यामध्ये राज्यामधले जेवढे काही डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्यामधले झोन आपण एकत्रित केले आणि त्याला इक्विव्हॅलन्सी दिली. आता रेसिडेन्शियल झोन आपला जनरली असतो. आता राज्यामधील इतर प्लॅनमध्ये काही रेसिडेन्शियल झोन R1 होते, रेसिडेन्शियल झोन विथ शॉप लाईन R2 होतं, जनरल रेसिडेन्शियल झोन होतं, रेसिडेन्शियल झोन R2 R3 होतं, रेसिडेन्शियल झोन R4 विथ पेमेंट ऑफ प्रीमियम, अशा प्रकारचे अनेक नावानी झोन अस्तित्वात होते. त्याला आपण इक्विव्हॅलन्सी दिली. आता या सर्व प्रकारचे झोन जे आहेत ते रेसिडेन्शियल झोनमध्ये म्हणून ट्रीट होणार आणि राज्यामध्ये जे रेसिडेन्शियल झोनमध्ये परमिसिबल आपण या UDCPR मध्ये केलेलं आहे ते राज्यामधल्या या सर्व झोनमध्ये सारखंच परमिसिबल होणार आहे. अशाच प्रकारची इक्विव्हॅलन्सी आपण कमर्शियल झोन बाबत केली, जसे लोकल कमर्शियल, कमर्शियल झोन C1, कमर्शियल झोन C2, पिडामंडलीय कमर्शियल, या सर्व प्रकारचे जे झोन्स आहेत ते आता इक्विव्हॅलंट टू कमर्शियल झाले आहेत आणि कमर्शियलमध्ये जे अलाव होईल ते याला होणार आहे. इंडस्ट्रियल झोनला आपण ती इक्विव्हॅलन्सी दिली आहे. ॲग्रिकल्चर झोनला जसं ॲग्रिकल्चर झोनमध्ये हॉर्टिकल्चर झोन, प्लांटेशन झोन, नो डेव्हलपमेंट झोन, ग्रीन झोन, ग्रीन झोन 2 हा जो MMR रिजनमधला झोन आहे त्याला पण आपण इक्विव्हॅलन्सी ॲग्रिकल्चर झोनची दिली आहे. कॅटल शेड झोन जो आहे त्याला पण आपण इक्विव्हॅलन्सी ही ॲग्रिकल्चर झोनची दिली आहे. त्यामुळे ॲग्रिकल्चर झोनमध्ये जे काही परमिसिबल केलं आहे त्या सर्व गोष्टी या झोनमध्ये आता परमिसिबल होणार आहे. एकूण अशा प्रकारे ॲग्रिगेशन ऑफ झोन करून सुद्धा सध्या आपल्या UDCPR मध्ये एकूण 22 झोन्स आहेत आणि काही झोनची इक्विव्हॅलन्सी झाली नसेल तर ती इक्विव्हॅलन्सी करण्याचे अधिकार डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंगला आहे. मेजर आता यामध्ये परमिसिबल जे युजेस आहे त्यामध्ये मेजर काय चेंजेस झालेले आहे जुन्याच्या कम्पॅरिझनमध्ये बघू आपण. रेसिडेन्शियल झोनमध्ये सर्व युजेस अलाव करण्यात आलेले आहेत, परंतु मेजर चेंज आहे की कन्व्हिनियंट शॉप पूर्वी एका स्पेसिफिक एरियाचं होतं, आता कन्व्हिनियंट शॉपला कोणत्याही एरियाचं रिस्ट्रिक्शन राहिलं नाही. किती स्क्वेअर मीटरचा कन्व्हिनियंट शॉप हा R1 झोनमध्ये अलाव होणार आहे. R1 झोन म्हणजे जे प्लॉट्स 9 मीटर 12 मीटरच्या खालच्या रस्त्यावर जिथं आहे त्याला आपण R1 झोन म्हणतो, नॉन कंजेस्टेड एरियामध्ये. तर त्या सर्व ठिकाणी आता कन्व्हिनियंट शॉप जे आहेत ते कोणत्याही साईजचं पूर्ण ग्राउंड फ्लोरवरती अलाव होणार आहे. रेसिडेन्शियल झोन R2 जे प्लॉट्स 12 मीटरच्या वरती रस्त्यावरती रेसिडेन्शियल झोनमध्ये आहेत त्या प्लॉटवरती पूर्वीप्रमाणे हेच युजेस अलाव होतील याचं रिस्ट्रिक्शन आता काढून टाकण्यात आलेलं आहे. कोणतेही मिक्स यूज किती प्रमाणात, कमर्शियल किती करा, रेसिडेन्शियल मिक्स किती करा, त्यामध्ये एज्युकेशन करा, या सर्व प्रकारचं मिक्सिंग कोणत्याही पर्सेंटेज विना आता अलाव करण्यात आलेलं आहे, कोणत्याही फ्लोरवरती अलाव करण्यात आलेलं आहे. नंतर इंडस्ट्रियल टू रेसिडेन्शियल कन्व्हर्शनचे ज्या प्रोव्हिजन्स आहेत, पूर्वी याला 20% प्रीमियम होता तो आता 5% करण्यात आलेला आहे. अम्युनिटी स्पेस यामध्ये 2 हेक्टरपर्यंत 10% सोडायची आहे, पूर्वी अम्युनिटी स्पेस जास्त सोडण्याची तरतूद होती आता ती 2 हेक्टरपर्यंत 10% आणि 2 हेक्टरच्या वरती 15% करण्यात आलेली आहे. अम्युनिटी स्पेस ही अथॉरिटीला हँडओव्हर करायची आहे आणि अम्युनिटी स्पेसच्या बदल्यात आपल्याला TDR रेग्युलेशन प्रमाणे जे काही अलाव आहे ते दुप्पट TDR अलाव होणार आहे. ऍग्रिकल्चर झोनमध्ये बरेच युजेस आपण आता अलाव केलेले आहे. ऍग्रिकल्चर झोनचं पूर्वी असं स्टेटस असायचं की खूप गोष्टींना आपल्याला परवानगी मिळायची नाही, परंतु आपल्याला टुरिझम वाढायचा आहे, इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज वाढायच्या आहे याचा विचार करून आपण अनेक गोष्टी आपण या ऍग्रिकल्चर झोनमध्ये अलाव केलेल्या आहे. जसं अम्युजमेंट पार्क आपण अलाव केलेला आहे. अम्युजमेंट पार्क पूर्वी आपल्याला जे अलाव व्हायचं ते फार कमी FSI ने अलावायचं, आता आपण 0.7 FSI अम्युजमेंट पार्कला अलाव केलेला आहे.
Another development of building of educational research and medical institution, community development, human resource development, rural upliftment, yoga ashram, meditation center. या सरकार सर्व इमारतींना आता 0.2 बेसिक एफएसआय आणि 1 एफएसआय 20% प्रीमियम ने अलाउ करण्यात आलेला आहे. इंटिग्रेटेड वेसाइड अम्युनिटीज अलाउ करण्यात आलेला आहे. कोणती इंडस्ट्री, एनी इंडस्ट्री, इंडस्ट्री विथ एफएसआय 0.2 विदाउट पेमेंट ऑफ प्रीमियम अँड फर्दर एफएसआय 1 विथ पेमेंट ऑफ प्रीमियम आपण अलाउ केले ऍट द रेट ऑफ 20%. मंगल कार्यालय लॉन्स अलाउ करण्यात आलेलं आहे. एक रिव्होल्युशननी तरतूद आपण केलेली आहे या ऍग्रिकल्चर झोन मध्ये. टाउन प्लॅन स्कीम अंडर द प्रोव्हिजन कंटेन्ड इन चॅप्टर 7 ऑफ रिजनल अँड टाउन प्लॅनिंग ऍक्ट शॅल बी अलाउड फॉर द एरिया 20 एक्टर. 20 एक्टरच्या वरती जर ऍग्रिकल्चर झोन मध्ये एरिया असेल कुणाचा, म्हणजे तो एकट्याचा असण्याची गरज नाही, सर्व लँड ओनर्स एकत्रित आले आणि केली, टाउन प्लॅनिंग स्कीम त्याप्रमाणे अलाउ करण्यात आलेली आहे. परंतु टाउन प्लॅनिंग स्कीमला खूप टीडीएस प्रोसिजर आहे, त्याला वेळ लागतो, त्यामुळे आपण दुसरा ऑप्शन दिला आहे की आपण टाउन प्लॅनिंग स्कीम करू नका, एकत्रित या आणि टाउन प्लॅन स्कीम जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण यामध्ये करा, तर आपल्याला डायरेक्टली परवानगी मिळेल आणि आपली जागाला जे काही रेसिडेन्शियल रोडला गोष्टी मिळतात त्या आपल्याला मिळेल. आता यामध्ये नॉर्म्स काय आहे, तर नॉर्म्स असे आहेत की 40% जागा आपल्याला इयरमार्क करायची आहे रोड्स, प्लेग्राऊंड, गार्डन. तर याला आपल्याला प्लेग्राऊंड आणि गार्डनसाठी 10% जागा इयरमार्क करायची. 10% जागा आपण इयरमार्क केली तर आपल्याला या रेग्युलेशन प्रमाणे जे काही 10% रिक्रिएशनल ओपन स्पेस सोडण्याची आवश्यकता आहे ती ते रेग्युलेशन लागू होणार नाही, म्हणजे आपलं कोणतंही नुकसान होणार नाही. नंतर आपल्याला 15% जागा सोशल इन्फ्रास्ट्रक्चर साठी अथॉरिटीला हँड ओव्हर करायची. ही जर त्याच्या आपल्याला टीडीआर रेग्युलेशन प्रमाणे जो काही टीडीआर अलाव होतो तो टीडीआर अलाव होणार आहे किंवा त्याच ठिकाणी एफएसआय सुद्धा अलाव होणार आहे, म्हणजे यामध्ये सुद्धा आपलं नुकसान होणार नाही आहे. आणि जे काही रोड्स आहे ते रोड्स जे काही पर्सेंटेज असेल त्यापैकी 15% रोड स्कीमला चार्ज होणार आहे आणि स्कीमला 15% रोड चार्ज झाले की त्याचा आपल्याला एफएसआय त्याच जागेवरती मिळणार आहे. अशा रीतीने ही विन तरतूद, ज्यामध्ये आपल्याला आता ओनरला काय फायदा आहे, त्याला चेंज ऑफ झोन करावा लागणार नाही आणि चेंज ऑफ झोन करण्यासाठी जो खर्च येतो तो प्रीमियम भरावा लागतो, तो भरण्याची आवश्यकता नाही अशा रीतीने डेव्हलपमेंट करायची असेल तर. अथॉरिटीच्या दृष्टीने हा फायदा आहे की अथॉरिटीला एक चांगली डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर ऍट अ कॉस्ट ऑफ ओनर डेव्हलपर तयार होईल आणि 15% जागा अथॉरिटी विल गेट फॉर सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. नंतर आपण टुरिस्ट होम, रिसॉर्ट, हॉटेल, मॉटेल्स या सर्व कन्व्हेन्शन सेंटर, गोल, नंतर ऍडव्हेंचर टुरिझम प्रोजेक्ट, इको टुरिझम प्रोजेक्ट, ऍग्रिकल्चर टुरिझम प्रोजेक्ट, मेडिकल टुरिझम प्रोजेक्ट, अशा प्रकारच्या सर्व गोष्टी सुद्धा आपण अलाव केलेल्या आहे. 0.2 एफएसआय विदाउट पेमेंट ऑफ प्रीमियम आणि 1 एफएसआय विथ पेमेंट ऑफ प्रीमियम ऍट 20%. रिसॉर्ट कॉम्प्लेक्सचे सुद्धा आपण ऍग्रिकल्चर झोन मध्ये अलाव केलेले आहे. आपल्या UDCPR मध्ये आता ग्रामीण क्षेत्र सुद्धा अंतर्भूत आहे, त्यामुळे चॅप्टर 5 जो आहे तो आपल्याला ऍडिशनल प्रोव्हिजन फॉर रिजनल प्लॅन एरिया, तर रिजनल प्लॅन एरियासाठी काही ज्या तरतुदी आहेत ग्रामीण एरियाला लागतात त्या तरतुदी चॅप्टर 5 मध्ये आहे, ज्या अप्लिकेबल फक्त रिजनल प्लॅनला आहे, त्या म्युन्सिपल कौन्सिल कॉर्पोरेशन एरियाला अप्लिकेबल नाहीत. परंतु रिजनल प्लॅनला जरी चॅप्टर 5 तरतुदी अप्लिकेबल असल्या तरी इतर UDCPR तरतुदी सुद्धा रिजनल प्लॅनला अप्लिकेबल आहे. यामधल्या महत्वाच्या तरतुदी काय, तर या ग्रामीण क्षेत्रामध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीपासून 2 किलोमीटर, नगरपालिकेच्या हद्दीपासून 1 किलोमीटर आणि नगरपंचायती हद्दीपासून 0.5 किलोमीटर पर्यंत जर त्या ठिकाणी झोन प्लॅन तयार केलेले नसतील तर आपल्याला ऍग्रिकल्चर झोनमध्ये सुद्धा रेसिडेन्शियल परवानगी किंवा रेसिडेन्शियल झोनमध्ये ज्या गोष्टी अलाव होतात त्यासाठी परवानगी अनुज्ञेय होणार आहे, यासाठी प्रीमियम 15% आहे. नंतर गावठाण लिमिटपासून जे काही अंतर आहे ऍग्रिकल्चर झोनमध्ये जिथे आपल्याला परवानगी अनुज्ञेय होतील ते असे आहेत की 5,000 लोकसंख्यापेक्षा कमी लोकसंख्या असेल त्या सेटलमेंटची तर त्याला 500 मीटरच्या आत आपल्याला परवानगी अनुज्ञेय होणार आहे आणि 5,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर 1500 मीटर पर्यंत आपल्याला परवानगी अनुज्ञा होणार आहे फ्रॉम गावठाण ऑफ द सेटलमेंट.
ही तरतूद MMR रिजन बाबत ही तरतूद 500 मीटर करण्यात आलेली आहे. वेस्टर्न घाट हिली एरियामध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे आणि यासाठी प्रीमियम जो भरावा लागणार आहे तो 15% आहे. ग्रामीण एरियामध्ये आपल्याला अम्युनिटी स्पेस 4000 चौरस मीटरच्या वरती जर लँड असेल तर आपल्याला 10% संपूर्ण जागेवरती अम्युनिटी स्पेस सोडावी लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला जे काही नियम आधी मी सांगितले आपल्याला नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे ज्याचा विकास करण्याची मुभा आहे ओनरला त्याचप्रमाणे या ठिकाणी पण विकास करण्याची मुभा आहे. नंतर या चॅप्टरमध्ये इतर काही रिजनल प्लॅन आहे ज्या ठिकाणी विशिष्ट तरतुदी आहे त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. जसं काही कोकणामध्ये सिंधुदुर्गला वेगळ्या तरतुदी आहेत तर त्या तरतुदी सुद्धा आपण यामध्ये रिटेन केलेल्या आहे जेणेकरून कोकणाचं जे काही कॅरेक्टर आहे ते जसं तसं राहा. सर्व महत्वाचा चॅप्टर 6 ज्यामध्ये जनरल बिल्डिंग रिक्वायरमेंट सेटबॅक मार्जिनल डिस्टन्सेस हाईट अँड परमिसिबल एरियाज आहे. यामध्ये कंजेस्टेड एरियामध्ये सर्व म्युन्सिपल कार्पोरेशन एरियामध्ये आता बेसिक कॅपेसिटी जो आहे तो बिलो 9 मीटर प्लॉटला 1.5 आणि 9 मीटर आणि त्यावरती जे प्लॉट्स आहेत त्यांना बेसिक एफएसआय हा 2 मिळणार आहे. पूर्वी हा एफएसआय 1.5 असायचा आणि 0.5 जर कमर्शियल केलं तर अडीच मिळेल. आता ती जी तफावत आहे ती काउंट टाकण्यात आली. सर्व युजेससाठी आता बेसिक एफएसआय 2 करण्यात आलेला आहे. एफएसआय ऑन पेमेंट ऑफ प्रीमियम 0.5 मॅक्झिमम परमिसिबल टीडीआर लोडिंग 0.3 ते 0.7 आणि मॅक्झिमम बिल्डिंग पोटेन्शियल 3 पर्यंत करण्यात आलाय कंजेस्टेड एरियामध्ये. आता हे कार्पोरेशनसाठी झालं. कार्पोरेशनचे इतर एरिया जे आहे त्यासाठी सुद्धा प्रीमियमचा अमाऊंट जसं ग्रामीण एरिया आहे किंवा एबीसी क्लास म्युन्सिपल कौन्सिल त्या एरियाला बेसिक कॅपेसिटी तेवढाच आहे. पेमेंट ऑफ प्रीमियम एवढा तेवढाच आहे. फक्त टीडीआर क्वांटम कमी करण्यात आलेला आहे. एफएसआय पोटेन्शियल हे 2.5 करण्यात आले. आता हे बेसिक कॅपेसिटी प्रीमियम एफएसआय टीडीआर झालं. आता सर्व पी लाईन मध्ये गोष्टी आणण्यात आलेल्या आहे. म्हणजे ज्या पूर्वी प्री ऑफ एफएसआय मिळत होत्या त्या आता पूर्ण एफएसआय मध्ये मिळणार आहेत. तर त्याला कॉम्पेन्सेटरी म्हणून एक अँसलरी एफएसआय म्हणून कॉन्सेप्ट या ठिकाणी आलेला आहे. हा अँसलरी एफएसआय जे काही आपण बेसिक एफएसआय असेल किंवा प्रीमियम एफएसआय असेल किंवा टीडीआर असेल याच्यावरती रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट आपण करत असाल रेसिडेन्शियल बिल्डिंग बांधत असाल तर 60% अँसलरी एफएसआय आपल्याला अनुन्य होणार आहे. आणि आपण अदर दॅन रेसिडेन्शियल करत असाल तर 80% आपल्याला अँसलरी एफएसआय अनुज्ञ होणार आहे. हा एफएसआय पुणे ठाणे कॉर्पोरेशन एरियामध्ये 15% प्रीमियम मिळणार आहे आणि रेस्ट ऑफ द पार्ट मध्ये याला प्रीमियम 10% एएसआर रेटच्या लागणार आहे. हा ज्या प्रमाणात आपण बेसिक घेऊ किंवा प्रीमियम घेऊ जे वरती हा 60% आणि 80% हा अलाउ होणार आहे. त्याला वेगळे कॅल्क्युलेशन करायचे नाही आहे. आपल्याला फक्त स्टेटमेंटमध्ये दाखवायचं आहे की आपण बेसिक कॅपेसिटी किती घेतला प्रीमियम किती घेतला आणि अँसलरी किती घेतला. आपल्याला कॅल्क्युलेशन हे पी लाईन आहे. पी लाईन मध्ये जेवढा एरिया कव्हर होईल तेवढा टोटल एरिया पी लाईन लिहायचा आहे आणि त्याचं बायफर्केशन आपल्याला करायचं आहे. नंतर कंजेस्टेड एरियासाठी कमी केलेल्या छोट्या प्लॉट जर 1000 चौरस मीटर पर्यंत असेल तर साईड अँड रिअर मार्जिनची कोणती तरतूद नाही. प्लॉट 1000 ते 4000 असेल तर 1 FSI आणि 4000 वरती असेल तर नॉन कंजेस्टेड आपल्याला मार्जिनल डिस्टन्सेस हे लागू होणार आहे. हे मार्जिनल डिस्टन्सेस 15 मीटर पर्यंत लागू होणार आहे कंजेस्टेड एरियामध्ये आणि 15 मीटरच्या वरच्या एरियासाठी 1 मीटर जास्तीचं मार्जिन सोडावं लागणार आहे. ज्या पब्लिक बिल्डिंग एज्युकेशनल बिल्डिंग आहे त्याला साईड मार्जिन 3 मीटर लागणार आहे. आपण नॉन कंजेस्टेड एरियासाठी तक्ता दिलेला आहे. रोड प्रमाणे किती प्लॉट एरिया काय असेल आणि मार्जिन्स काय लागेल तर यामध्ये 2 महत्वाचे बदल झाले आहे. रोड विड्थ ऑफ 30 मीटर अँड अबव्ह इन लोकल अथॉरिटी एरिया आणि सिरियल नंबर 2 म्हटलंय की इन केस ऑफ रिजनल प्लॅन एरिया नॅशनल हायवे स्टेट हायवे तर नॅशनल हायवे स्टेट हायवे हे वर्डिंग लोकल अथॉरिटी एरियामध्ये आलेलं नाही. तर गव्हर्नमेंटनी 1 वर्षापूर्वी एक गव्हर्नमेंट रेजोल्युशन काढून असा निर्णय दिला आहे की जे काही रस्ते
लोकल अथॉरिटी ज्यामध्ये नॅशनल हायवे स्टेट हायवे पास होतील त्यांचा नॅशनल आणि स्टेट हायवेचा दर्जा हा संपुष्टात आणण्यात येत आहे आणि ते लोकल रोड म्हणून ट्रीट होईल. त्यामुळे जे काही लोकल अथॉरिटी ज्यामध्ये रस्ते आहे नॅशनल हायवे त्यांना लोकल रोडचं स्ट्रेचर देण्यात आलेलं आहे. यामध्ये फ्रंट 3 मीटर साईड मार्जिनने आपल्याला 15 मीटर हाईट पर्यंतची इमारत अलाउ होणार आहे. त्याचप्रकारे रिजनल प्लॅन एरियामध्ये सुद्धा 15 मीटर हाईटची एक्सक्लुडिंग 2 पार्किंग फ्लोअर्स ही हाईट 3 मीटर मार्जिननी अलाउ होणार आहे. आणि या हा जो तक्ता आहे हा छोट्या प्लॉटसाठी सुद्धा काय मार्जिन राहील याबाबतचा हा तक्ता आहे. आता मार्जिनल डिस्टन्सेस आपण पूर्वीपेक्षा फार कमी केलेले आहेत. कोणत्याही इमारतीसाठी नॉन कंजेस्टेड एरियामध्ये आपण नवीन फॉर्म्युला आणलेला आहे H/5 हाईट ऑफ द बिल्डिंग डिवायडेड बाय जे काही क्वांटम येईल तो साईड मार्जिन आणि रिअर मार्जिन राहील. यामध्ये 2 फ्लोअर अप टू 6 मीटर हाईट पार्किंगसाठी जर वापरात येत असेल तर ते फ्लोअर आपल्याला या हाईटच्या गणनेमध्ये कॉम्प्युट करण्याची आवश्यकता नाही. ते सोडून जे काही पार्किंग फ्लोअर सोडून जी काही हाईट असेल दॅट डिवायडेड बाय H/5 दॅट विल बी द साईड अँड रिअर मार्जिन ऑफ द फॉर द प्लॉट फॉर एनी कन्स्ट्रक्शन. सच मार्जिनल डिस्टन्सेस फॉर रिक्रिएशनल ओपन स्पेस शॅल बी 3 मीटर इन केस ऑफ नॉन स्पेशल बिल्डिंग अँड 6 मीटर इन केस ऑफ स्पेशल बिल्डिंग फ्रॉम द रिक्रिएशनल ओपन स्पेस. ज्या ठिकाणी व्हेंटिलेशन डिराईव्ह होत नाही त्या ठिकाणी आपण या मार्जिन्स कमी 6 मीटर पर्यंत नॉन स्पेशलला 3 मीटर पर्यंत नॉन स्पेशलला आणि 6 मीटर पर्यंत स्पेशल बिल्डिंगला करण्याची तरतूद केलेली आहे. या व्यतिरिक्त आपण एक तरतूद दिली आहे प्रोव्हिजन फॉर स्टेप मार्जिन. जी काही मार्जिन आपल्याला आवश्यक असेल ती ग्राउंड फ्लोअरवर मिनिमम जी रिक्वायर्ड आहे स्पेशल बिल्डिंगला 6 मीटर आणि नॉन स्पेशलला 3 मीटर ती सोडून उर्वरित मार्जिन आपण वरच्या फ्लोअरवर सोडा अशी सुद्धा आपण यामध्ये मुभा देण्यात आलेली आहे. FSI फॉर आता FSI फॉर नॉन कंजेस्टेड एरियासाठी आता FSI जो आहे बेसिक FSI 1.1 करण्यात आलेला आहे. पूर्वी एकच असायचा. FSI वन पेमेंट ऑफ पेमेंट 0.5 करण्यात आलेला आहे आणि TDR लोडिंग 0.4 to 1.4 करण्यात आलेला आहे. टोटल पोटेन्शियल 3 करण्यात आलेलं आहे फॉर ऑल म्युन्सिपल कॉर्पोरेशन एरिया. हेच पोटेन्शियल करण्यात आलेलं आहे फॉर रिमेनिंग एरियाज इन अदर दॅन म्युन्सिपल कॉर्पोरेशन. या TDR FSI युटिलाइज करण्याला कोणती प्रायोरिटी नाही. जो काही प्रीमियम युटिलाइज करण्यात आलेला आहे त्याला प्रीमियम चार्जेस 35% देण्यात आलेले आहे आणि SRSR TDR असेल या तो जो काही TDR क्वांटम युटिलाइज करता येणार आहे त्यापैकी 30% FSI TDR हा SRA किंवा क्लस्टर किंवा अम्युनिटीचा असावा अशी एक बंधन आहे. FSI ग्रीनबेल्ट नदीच्या बाजूला जे ग्रीनबेल्ट झोन असतात त्याचा सुद्धा FSI आपल्याला रिमेनिंग आपल्या प्लॉटवरती घेता येईल प्रोव्हायडेड त्या ठिकाणी आपण प्लांटेशन ऑफ ट्री करायला पाहिजे आणि ते ट्रीचं प्लांटेशन करून 1 वर्षापर्यंत आपण ते जगवायला पाहिजे. कॅल्क्युलेशन ऑफ बिल्ट अप एरिया फॉर द पर्पज ऑफ FSI आउटर पेरिफेरी ऑफ कन्स्ट्रक्शन फ्लोरवाईज ही आता मोजायची आहे त्यामधून कोणतेही आपल्याला सोडायचं नाही आहे. इन्क्लुडिंग ओपन बाल्कनी डबल हाईट टेरेसेस हे आपल्याला सर्व आता FSI पी लाईन मध्ये मोजण्यात येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला वेगळा FSI अलाउ झालेला आहे. हाईट ऑफ बिल्डिंग पुणे पिंपरी चिंचवड नागपूर नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशन MMR मेट्रोपॉलिटन एरिया मध्ये आता हाईट ऑफ बिल्डिंगला रिस्ट्रिक्शन झालेलं नाही. फॉर रिमेनिंग ऑल म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये हाईट ऑफ बिल्डिंग ही 70 मीटर पर्यंत अलाउ करण्यात आलेली आहे आणि फॉर ऑल म्युन्सिपल कौन्सिल नगरपंचायत नॉन म्युन्सिपल कौन्सिल DP अँड रिजनल प्लॅन एरियामध्ये इट इज नाव 50%. बिल्डिंग हाईट अप टू 24 मीटर शॅल बी अलाउड ऑन रोड लेस दॅन 12 मीटर आणि 24 मीटर पेक्षा जास्त हाईटची इमारत आहे ती 100 मीटरची असो 12 मीटर रुंदीच्या रस्त्यावरती अलाउ होणार आहे. पूर्वी हायरेज इमारती ज्या होत्या 70 मीटरच्या त्यासाठी हायरेज कमिटी अस्तित्वात होती त्याचं अप्रूव्हल वेगळं घ्यायला लागायचं. आता हायरेज कमिटीची सुद्धा तरतूद वगळण्यात आली आहे. एक नवीन तरतूद आपण टाकलेली आहे रिक्रिएशनल फ्लोअरची. ज्या मोठ्या उंच इमारती असतात त्यामध्ये लोकांना रिक्रिएशनसाठी खाली यावं लागतं त्यासाठी लिफ्टची ह्याच्या होते आणि एनर्जी त्यामध्ये एनर्जी कन्झ्युम्शन जास्त होतं त्यामुळे प्रत्येक 50 मीटर हाईटला
एक रिक्रिएशनल फ्लोर अलाव करण्यात आला आहे जो 4.5 meters आहे. हा रिक्रिएशनल फ्लोर एफएसआय मध्ये काउंट होणार नाही. 30 meters ते 50 meters हाईट साठी एक रिक्रिएशनल फ्लोर आणि 50 meters वरती प्रत्येक 50 meters एक रिक्रिएशनल फ्लोर अलाव करण्यात आलेला आहे. यामध्ये स्विमिंग पूल किंवा इतर कोणत्याही रिक्रिएशनलच्या गोष्टी राहतील. याची हाईट 4.5 meters असेल आणि हा चारही बाजूनी ओपन असेल असा रिक्रिएशनल फ्लोर या एफएसआय नियमामध्ये अलाव करण्यात आलेला आहे. चॅप्टर 7 हा हायर एफएसआय फॉर सर्टन युजेस आहे. म्हणजे आपण जे काही युजेस ज्या काही सोशली आवश्यक गोष्टी आहेत, एज्युकेशन आहे, मेडिकल इन्स्टिट्यूशन आहे, स्टार कॅटेगरी हॉटेल्स आहे, रिलिजियस बिल्डिंग आहे, बिल्डिंग ऑफ गव्हर्नमेंट आहे, यात्री निवास आहे, बेसिक सेंटर फॉर अर्बन पुअर आहे, स्टुडंट हॉस्टेल, वर्किंग वुमेन मेन हॉस्टेल, अशा प्रकारच्या गोष्टी याला आपल्याला TDR घेण्याची आवश्यकता नाही किंवा रेग्युलर प्रीमियम घेण्याची आवश्यकता नाही. याला जो काही मॅक्झिमम पोटेन्शियल आहे ते अत्यंत कमी दराने म्हणजे 5% ते 20% प्रीमियमनी अलाव करण्यात आलेलं आहे. जसं आपण उदाहरण दिलं प्रायमरी स्कूल तर ज्याला 5% ते 5% प्रीमियमनी या गोष्टी अलाव करण्यात आलेल्या आहे. रिडेव्हलपमेंट ऑफ ओल्ड डिलॅबरेट डेंजरस बिल्डिंग, या ज्या ओल्ड बिल्डिंग आहे ज्या बिल्डिंग अथॉरिटीने ॲक्सिडेंटल फायरनी कोलॅप्स झालेल्या आहे किंवा अथॉरिटीने त्याला डिमॉलिशनची नोटीस दिली आहे बिकॉज ऑफ अनसेफ नेचर, किंवा डिलॅबलेटेड आहे, किंवा ज्याचं आयुष्य 30 वर्ष झालेलं आहे, अशा इमारतीच्या रिडेव्हलपमेंटसाठी आपल्याला 10% इन्सेंटिव्ह आता मिळणार आहे एक्झिस्टिंग बिल्टअप एरियाचा. हाच इन्सेंटिव्ह 30% करण्याबाबत गव्हर्नमेंटचं पब्लिकेशन केलेलं आहे सेशन ऑब्जेक्शनला. 2-3 महिन्यात जेव्हा तो मंजूर होईल तर एक्झिस्टिंग इमारतीच्या रिडेव्हलपमेंटसाठी आपल्याला 30% इन्सेंटिव्ह एफएसआय मिळणार आहे. आजच्या घटकेला मात्र 10% आहे आणि प्रत्येक फ्लॅटला 10% एक्स्ट्रा, 10 square meters एक्स्ट्रा असा मिळून जो इन्सेंटिव्ह होईल, जो काही मॅक्झिमम असेल तो इन्सेंटिव्ह आता अलाव आहे. इन केस ऑफ टेनंटेड बिल्डिंग हाच इन्सेंटिव्ह 50% आहे. एक्झिस्टिंग एरियाच्या 50% आपल्याला इन्सेंटिव्ह मिळणार आहे. हा इन्सेंटिव्ह एरियाला कोणतेही प्रीमियम लागू नये किंवा प्रीमियम भरण्याची आवश्यकता नाही. नंतर एक प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवरती एक रेग्युलेशन आणलेलं आहे डेव्हलपमेंट ऑफ हाऊसिंग फॉर रिडेव्हल्युशन एलआयजी. जर कोणी ओनर आपल्या प्लॉटमध्ये 30-50 square meters पर्यंतचे फ्लॅट करत असेल, प्रत्येक फ्लॅटचा एरिया 50 square meters बिल्टअप एरिया, ज्याच्या ज्यापैकी 40% फ्लॅट हे 30 square meters असतील असं कोणी डेव्हलपमेंट करत असेल तर त्याला मॅक्झिमम पोटेन्शियल ओव्हर अँड अबाऊ बेसिक एफएसआय हे फक्त 15% प्रीमियमवर मिळेल. त्याला रेग्युलर प्रीमियम घेण्याची आवश्यकता नाही किंवा त्याला TDR घेण्याची आवश्यकता आहे नाही. ही स्कीम ॲग्रिकल्चर झोनमध्ये सुद्धा 1 FSI अलाव करण्यात आली आहे ज्याला कोणताही प्रीमियम देण्याची आवश्यकता नाही. आणि या ज्या काही गोष्टी आहेत यावरती ॲन्सलरी FSI पुन्हा अलाव होणार आहे. त्यामुळे ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या पॅरलल ही राज्य शासनाची योजना आहे. 7 chapters मध्ये मी गेलो. आता 8 chapters पासून ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत तर पाटील साहेब आहेत ते आपल्याला प्रेझेंट करतील. पाटील साहेबांना विनंती करतो मी त्यांनी पुढे सुरू ठेवा. थँक्यू पाटील साहेब. मी करतो पाटील साहेब तुम्हाला ते भुकते तुम्हाला स्क्रीन शेअरिंग तुमचा बंद करायला लागेल. हो करतो. पाटील साहेब एक मिनिट. आवडतो सतरा अनम्यूट करा. हो केला अनम्यूट केला. आवाज येतोय माझा? आवाज पण येतोय आणि तुम्ही पण स्क्रीन शेअर करणार? अच्छा ओके. स्क्रीन शेअर आला माझा बरोबर दिसतोय? चॅप्टर 8 आला. नाही या पूर्ण DCRचा गाभा जो आहे 6 आणि 7 चॅप्टर तो भुकते साहेबांनी अतिशय छानपणे सांगितलाय आपल्याला. वेळेच्या अभावी थोडं आपल्याला परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा ज्या नवीन आपण टाकलेल्या आहेत. जसं आता 8 chapter बोलतोय पार्किंग लोडिंग अँड अनलोडिंग स्पेसेस. तर पार्किंग स्पेसेसच्या बद्दल आमच्या पुढे एक प्रश्न होता की प्रत्येक शहराला पार्किंग लॉन्स वेगवेगळे होते आणि काही ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी फार एक्झॉर्बिटंट होत होते. दरम्यान एक कमिटी पण नेमली होती
तज्ञांची, पण त्यांनी पण मॅथमॅटिकल मॉडेलने करायचा प्रयत्न केला, पण त्या सुद्धा तो सुद्धा त्याचा जो आउटकम आला त्याच्यावर मग काय करायचं ठरल्यावरती आम्ही एक जनरल पहिला टेबल तयार केला आणि मग क्लासिफिकेशन ऑफ सिटीज प्रमाणे त्याला फॅक्टरायझेशन कसं करता येईल त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी मला वाटतं असं फीडबॅक मिळतोय. सुरुवात सगळ्यात आधी कुठे कुठे पार्किंग स्पेस देता येईल, आता आपण परमिशन घेताना पार्किंग फ्लोर प्लॅन कंपल्सरी केलाय, त्या पार्किंग फ्लोर प्लॅन मध्ये तुम्ही बेसमेंटमध्ये देऊ शकता, स्टील पोडियम आहे अप्पर फ्लोर, कवर्ड अनकवर्ड देऊ शकता. आता स्टॅक पार्किंग पण आपण अलाउड केलेलं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि त्याची जी हाईट आहे स्टीलची ती 2.4 आणि जर स्टॅक पार्किंग देत असाल तर 4.5 मीटर इथपर्यंत आपण केलंय. साईज ऑफ पार्किंग स्पेस ज्या आहेत त्या मोटरसाठी 2.5 बाय 5 आणि त्याच्यापैकी 50% जो काही रिक्वायरमेंट आहे ती छोट्या व्हेकलची म्हणजे 2.3 बाय 4.5 अशा प्रकारे देता येईल असं आपण म्हटलेलं आहे. स्कूटर 1.2 मीटर आणि ट्रान्सपोर्ट आणि इतर मिनी बसेस असतील तर 3.75 × 7.5. आता याच्यामध्ये मॅन्युअरिंग स्पेसेस ज्या आहेत त्या 3 मीटर फॉर मोटर व्हेकल्स आणि 2 मीटर फॉर स्कूटर और मोटरसायकल अशा प्रकारचे मॅन्युअरिंग स्पेसेस आहे. कारण पार्किंगसाठी नुसते आपल्याला पार्किंग स्पेस नाही तर मॅन्युअरिंग स्पेसेस पण महत्वाचे आहे. आणि सगळ्यात महत्वाची जी प्रोव्हिजन याच्यामध्ये नव्यानं कॉम्पोजिट पार्किंग अलाव केली आहे आणि रिप्लेसमेंट इन द सेन्स की वन कार और 6 स्कूटर्स दे आर इक्विवेलेंट. म्हणजे तुम्ही एक कार स्पेस दाखवली तर तिथे तुम्ही एक कार दाखवू शकता किंवा पर्यायानं 6 स्कूटर म्हणू शकता, किंवा एक कॉम्पोजिट पार्किंग म्हणजे एक कार प्लस 2 स्कूटर असं एकत्रित पार्किंग स्पेस देऊ शकता, जेणेकरून जी ॲडिशनल मॅन्युअरिंग स्पेस अदरवाईज लागली असती तुम्हाला ती कमी होईल. म्हणजे थोडक्यात काय युटिलायझेशन ऑफ पार्किंग स्पेस या पद्धतीनं आपण हे करायचा प्रयत्न केला. ऑफस्ट्रीट पार्किंग रिक्वायरमेंट हे ऑक्युपन्सी वाईज केलेलं आहे आपण आधीच्या ठोकताळ्याप्रमाणेच की तो कार्पेट एरियाप्रमाणे नंतर ते एव्हरी टेनमेंटला किती राहील वगैरे ढासा तोच आहे. आणि मात्र मल्टिप्लाईंग फॅक्टर आपण नंतर केला तो आपण बघूया. कॉन्जेस्टेड आणि नॉन कॉन्जेस्टेडला वेगवेगळं केलेलं आहेत आपण. आता जर बघितलं आपण की मूळ जो आहे तो तर त्याप्रमाणे पुणे पिंपरी चिंचवड ठाणे कॉर्पोरेशन आणि पीसीएनटीडी आहे. म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड पीसीएनटीडी आहे पुण्यातले 3 एरिया झालेत आणि ठाणे यांच्यासाठी तो टेबल आहे तसा लागू होईल. मात्र नागपूर नाशिकला 0.9 ने गुणायला लागेल, इतर MMR चे इतर कॉर्पोरेशन्स आहेत ठाणे सोडूनच्या त्याला 0.8 अशा प्रकारे जसजसं आपण सिटी लेवलची जी काही साईज किंवा त्याचं जे काही नॉमिनक्लेचर आहे ते कमी कमी होत जाईल. शेवटी नगरपंचायत जर आपण बघितलं किंवा नॉन म्युन्सिपल टाऊन डेव्हलपमेंट प्लॅन आहे किंवा रिजनल प्लॅन एरियाला आहे तर फॅक्टर 0.4 होतो. थोडक्यामध्ये शहरीकरण वाढत जातं तसं तो पार्किंग टेबल पार्किंग रिक्वायरमेंट वाढणार आहे आणि छोट्या शहरांमध्ये ती पार्किंग रिक्वायरमेंट फॅक्टर जो आहे तो कमी केला. आपण इंट्रोड्यूस केलेला प्रयोग आहे, प्रयोगच म्हणायला हवा, आम्ही बराच प्रयत्न केला रॅशनॅलिटी करायचा आणि हा एक प्रयोग आहे. मला वाटतं कुठे काही अडचण आतापर्यंत तरी दिसून आलेली नाही. चॅप्टर 9 जो आहे तो रिक्वायरमेंट ऑफ पार्ट ऑफ बिल्डिंग. आता पहिला मुद्दा आहे की पूर्वी साईज इतकीच पाहिजे वगैरे वगैरे. आपण सगळे सिव्हिल इंजिनियर आहोत मोस्ट ऑफ आपल्यापैकी बऱ्याच, तुम्हाला तर जास्त अनुभव आहे बिल्डिंग इंडस्ट्रीचा. रूम साईजेस ह्या बऱ्याच वेळा अमुक इतकीच पाहिजे, मग त्याच्यापेक्षा 1 फूट कमी तर प्रॉब्लेम व्हायचा बीम कॉलममध्ये किंवा प्लॉट साईजमुळे काही कन्स्ट्रेंट यायच्या, तर त्या आता काढून टाकल्या. याचा अर्थ असा नाही की किती साईजेसच्या द्यावा. शेवटी जो डिमांड सप्लाय आहे किंवा लोकांना ज्या हव्या आहे किंवा क्लायंटाईलला जे ज्या पद्धतीनं टेनमेंट पाहिजे आहे, मग ते तुमचं पेंटहाऊस असेल, तुमचा बंगलो असेल, तुमचा एक 1 रूम टेनमेंट असेल किंवा 1 रूम किचन असेल, तर या पद्धतीनं तुम्ही ज्या क्लायंटसाठी बनवता त्या पद्धतीच्या साईजेस तिथे येतील. हॅबिटेबल असेल तरच लोक घेतील हा त्यामागचा हेतू आहे. नंतर हाईट जे आहे ते 2.4 ते 4.5 इथपर्यंत अलाव केली आहे आणि जास्तीची हाईट ही FSI मध्ये काउंट होणार नाही बघा, म्हणजे ती पण एक हाईटमध्ये फ्लेक्झिबिलिटी ठेवलेली आहे. नंतर बाल्कनी एन्क्लोजिंग जे आहे ते अलाव केलेलं आहे, म्हणजे जर मगाशी भुक्ते साहेबांनी सांगितलं पी लाईन काउंट होणार आहे तर बाल्कनीची आउटलाईन ती पण होणार आहे. बाल्कनी एन्क्लोज असो अगर नसो ती पी लाईनमध्ये धरली जाणार आहे. आणि एक व्हेकुलर रॅम जो आहे 3 मीटरचा तो 1000 स्क्वेअर मीटरपर्यंत जर प्लॉट असेल तर त्याला 3 मीटरपर्यंतचा व्हेकुलर रॅम्प अलाव होणार आहे. नंतर स्पेशल बिल्डिंगला 2 स्टेअरकेस मगाशी साहेबांनी सांगितलं. नंतर एक आणखीन एक की पोडियमच्या टेरेसवरती रिक्रिएशनल स्पेसच्या 50% क्वांटम आपण प्रोव्हाइड करता येऊ शकतो अशी एक तरतूद केलेली आहे. डबल हाय टेरेसेस विदिन बिल्डिंग लाईन आर परमिटेड, म्हणजे पी लाईनच्या आतमध्ये डबल हाय टेरेसेस अलाव राहणार आहेत.
विड्थ ऑफ स्टेअर केसेस ज्या मिनिमम आहेत त्या ऑक्युपन्सी प्रमाणे ज्या डिफाईन केल्या आहेत त्याप्रमाणे आपल्याला द्यायला लागणार आहेत. आर्किटेक्चरल प्रोजेक्शनच्या बद्दल आपण एक केलंय जे आधी नव्हतं. हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन हे एच बाय 20 और 3 मीटर मॅक्झिमम या पद्धतीनं अलाव होणार आहे. आणि व्हर्टिकल अबो बिल्डिंग ती एच बाय 20 सब्जेक्ट टू मॅक्झिमम ऑफ 6. म्हणजे हे थोडंसं इलिव्हेशनल ट्रीटमेंट जी काही देता यायची हायराईज बिल्डिंगला तो एक मास क्रिएट होण्यासाठी किंवा एलिजन्स क्रिएट होण्यासाठी आपण ही तरतूद केलेली आहे. आधीच्या ती नव्हती. पुढे हाऊसिंग स्कीमच्या साठी ज्या आहेत त्या ॲडिशनल रिक्वायरमेंट दिल्या आहेत. जसं की कंपल्सरी ॲम्युनिटी तुम्ही द्यायला पाहिजे. आत्ताच्या काळामध्ये गरज आहे. फिटनेस सेंटर आहे, क्रिची आहे, सोसायटी ऑफिस कम लेटर बॉक्स आहे. तर हे फ्लॉटच्या फ्लॅटच्या संख्येप्रमाणे किती एरिया ठेवायला पाहिजे याचा तक्ता दिलेला आहे, तो मी रिपीट नाही करत. आणि 6 फ्लॅटच्या वरती जर का टेनमेंट किंवा 6 फ्लॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त फ्लॅट्स असतील तर एंट्रन्स लॉबी 9 स्क्वेअर मीटरची हवी वगैरे असं दिलेलं आहे सगळं. त्या लॉबीची मिनिमम डायमेन्शन 2.5 मीटर असायला पाहिजे. आता 10वा चॅप्टर जो आहे, जसं 10वा चॅप्टर मगाशी भुक्ते साहेबांनी सांगितलं की तो RP स्पेसिफिक होता. स्पेसिफिक रिजनल प्लॅनच्या काही तरतुदी होत्या त्या आपण प्रोटेक्ट केल्या होत्या. तसं 10व्या चॅप्टरमध्ये सिटी स्पेसिफिक रेग्युलेशन्स आहेत. आता सिटी स्पेसिफिक रेग्युलेशनमध्ये 2 गोष्टी येतात की एक सिटी कॅरेक्टर रिफ्लेक्ट करणाऱ्या काही रेग्युलेशन आहेत. जसं की कोल्हापूरला महालक्ष्मी टेम्पलच्या बाजूला काही एरियापर्यंत आपल्याला ते त्याच्यावरती हाईट रिस्ट्रिक्शन आहे, जेणेकरून देवीच्या पायथ्याची जे काही संद्रेश जातात तो पर्टिक्युलर किरणोत्सव म्हणतात त्याला, तो किरणोत्सव हे करता यावा म्हणून. जसा पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये एक लो डेन्सिटी आणि G+1 अशा प्रकारची डेव्हलपमेंट अलाव आहे, जेणेकरून तिथे जे काही व्हेजिटेशन आहे किंवा त्याचा जो काही कॅरेक्टर आहे त्या एरियाचा तो मेंटेन व्हावा. थोडक्यात सिटी स्पेसिफिक रेग्युलेशन जसं आपण कॉमनलिटी करतो आहे की कॉमन पॅरामीटर्स जे शहराचे आहेत ते इतर चॅप्टर्समध्ये आले आहेत. 5 आणि 10व्या चॅप्टरमध्ये RP स्पेसिफिक आणि सिटी स्पेसिफिक असे 2 वेगळे चॅप्टर आलेले. याचा अर्थ असा नाही की सिटी स्पेसिफिकला 10वा चॅप्टर लागू झाला म्हणजे लागू नाही, तर DPतले एक्सेप्ट चॅप्टर 5 सगळे DPला पण लागू आहेत. पण तो 10वा जो चॅप्टर आहे तो त्या त्या सिटीसाठी जे काही स्पेसिफिक रेग्युलेशन्स आहेत त्या सुद्धा लागू राहणार आहेत. आता जसं 36 मीटरच्या मोर दॅन हाईट असेल तर 12 मीटर रोड चालू शकतो वगैरे. कोरेगाव पार्कचं आहे, ठाण्यासाठी राम मारुती रोड आहे. नंतर ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूचं सेटबॅक्स वगैरे आहे. नागपूरसाठी कमर्शियल झोनला जास्तीचा एफिसा आहे किंवा 1000 स्क्वेअर मीटरच्या वर जर का प्लॉट असेल रेसिडेन्शियल त्याला पण 6वा एफिसा आहे. नागपूर मेट्रोपॉलिटन रिजनल डेव्हलपमेंट अथॉरिटीमध्ये रिंग रोडच्या अलाउंग डेव्हलपमेंट अलाव केली आहे सर्टन एफिसायने. इम्प्रुव्हमेंट स्कीमच्या साठी जे स्पेशल रेग्युलेशन्स आहेत ते दिलेले आहेत. अशा बऱ्याचशा त्यामध्ये केलेल्या आहेत. नाशिकसाठी सायकल ट्रॅक अलॉंग रिव्हर अँड नाला हे नवीन भुक्ते साहेबांनी जेव्हा DP केलं त्यावेळेस टाकलेली आहे, ती आपण तशी तशी घेतलेली आहे. नंतर वसविरारमध्ये लो इंटेन्सिटी डेव्हलपमेंट एरिया त्याच्यासाठीचे रेग्युलेशन. मीरा भाईंदरमध्ये ऍग्रिकल्चर झोनमध्ये काही युजेस परमिसिबल आहे वेगळ्यानं ते दिलेले आहेत. नंतर मनोरी गोराई उत्तर नोटिफाईड एरियासाठी जे काही रेग्युलेशन ते दिलेले आहेत. उल्हासनगरसाठी जे काही ऍक्ट आहे 2006 रेग्युलेशनचा रथराईज डेव्हलपमेंटचा तो आहे तसा आपण तिथं घेतलेला आहे. कोल्हापूरचं मगाची सांगितलं. नंतर तुंगाराईश्वर नॅशनल पार्क इकोसेन्सिटी झोन आहे. नॅशनल पार्क आणि तुंगाराईश्वर इकोसेन्सिटी झोन आहे त्याच्यासाठीच्या तरतुदी आपण केले आहेत. MADC जे आहेत एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी नोटिफाईड एरिया त्याच्यासाठीचा जो बेसिक परमिसिबल FSI आहे त्यांच्या रेग्युलेशनप्रमाणे 1.5 आहे तो आपण प्रोटेक्ट केलेला आहे. अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम जी भिवंडीमध्ये भिवंडी नोटिफाईड एरियात लागू केली आहे त्याचं तरतूद आपण तशीच ठेवली आहे. नवी मुंबई कॉर्पोरेशनमध्ये बेसिक FSI ज्या सर्टन कॅटेगरीच्या प्लॉट्स आहे तो आपण प्रोटेक्ट केलेला आहे. नंतर सिडको नैना एरिया जो आहे त्याच्यामध्ये स्पेसिफिक तरतुदी आहेत. जसं की सर्टन कॅटेगरीचा प्लॉट्समध्ये बेसिक FSI व्हेरी केला आहे. जसं 1000 स्क्वेअर मीटरच्या वरती प्लॉट एरिया असेल आणि 15 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त विडच्या रोडला फ्रंटेज असेल तर तो 1.5 FSI बेसिक मिळणार आहे. किंवा मॅक्झिमम बिल्डिंग पोटेन्शियल आणखीन त्याच्या पलीकडे एक्सेड होऊ शकतो 0.5 अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. नंतर PAP किंवा लँड कॉम्पन्सेशन स्कीम जी 12.5% स्कीम त्याच्यासाठी काही स्पेशल रेग्युलेशन्स आहेत त्या ठिकाणी ते आपण प्रोटेक्ट केलेले आहे. जनरली आपण 12 मीटरच्या वरती R2 झोन म्हणतो, R2 झोनचे बेनिफिट देतो. इथे मात्र 11 मीटरचे वगैरे बरेच रोड्स आहेत सिडको एरियामध्ये, तर त्याला आपण 12 मीटरचं स्टेटस किंवा त्याची परमिसिबिलिटी जी आहे ती ॲट पार विथ 12 मीटर अशी केलेली आहे. नंतर ॲम्युनिटी स्पेस प्रोव्हिजन जी ती लागणार नाही अशा पद्धतीची प्रोव्हिजन आहे ती आपण प्रोटेक्ट केलेली आहे. रिक्रिएशनल ओपन स्पेस ॲक्शन एरियाच्या बाहेर लागेल, ॲक्शन एरिया म्हणून काही एरिया नोटिफाय केले आहे
तिथे त्यांनी प्लॅन केले आहेत ऑलरेडी, त्यामुळे तिथं ओपन स्पेस लागणार नाही, मात्र त्याच्या आउटसाईड लागेल अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. मात्र जसं मी सांगितलं, दोन प्रकारचे रेग्युलेशन्स आहेत त्याच्यामध्ये, की काही सिटी कॅरेक्टरला धरून आहेत आणि काही तत्कालीन टाउन प्लॅनिंग ऑफिसर किंवा त्यावेळेच्या ज्यांनी कोणी आराखडा केला किंवा DCR केलेत त्यांनी त्यावेळेच्या कॉन्टेक्स्टमध्ये काही स्पेसिफिक रेग्युलेशन केले. जसं आपण म्हणतो की इंडस्ट्रीसाठी नागपूरला जास्त FSI आहे किंवा 1000 वरती प्लॉट एरिया असेल तर 1.25 FSI आहे, तर अशा काही ज्या कॅरेक्टरशी निगडीत नाही आहेत त्या मात्र पर्टिक्युलर डेटच्या नंतर सीज होतील अशा प्रकारची तरतूद आपण केलेली आहे. म्हणजे सिटी कॅरेक्टरच्या धरून तरतुदी ह्या फॉर एव्हर कंटिन्यू होतील, मात्र ज्या तरतुदी ह्या तात्कालिक होत्या त्याला काही सिटी कॅरेक्टरची जोड नव्हती अशा तरतुदी ह्या पर्टिक्युलर डेटला सीज टू ऑपरेट होतील अशा प्रकारची तरतूद आपण केलेली आहे. 11 चॅप्टर जो आहे हा महत्वाचा आहे. याच्यात आतापर्यंत अनुभव असा होता की TDRAR मध्ये TDR ह्या टूलचा वापर जास्त होत होता लँड असेंब्लीसाठी, म्हणजे DP चे रिझर्वेशन जे काही ताब्यात घ्यायचे असतात ELB ला त्याच्यासाठी TDR आणि AR, परंतु AR हा टूल तसा जास्त वापरात नव्हता. याचं कारण होतं की बऱ्यापैकी जास्त लँड द्यायला लागायची आणि ज्यावर बांधकाम जे करून द्यायला लागत होतं ते फार प्रमाणात असल्यामुळे कोण ओनर तेवढ्या स्वतःच्या खिशातनं पैसे घालून ती लँड स्वतःची पाटली का असेना 50-40% ती देऊ करत नव्हता, कारण स्वतः ते बांधायचं आणि द्यायचं इतकं सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट देता येत नव्हती. मग आम्ही असा विचार केला की हे लँड कॉम्पोनंटचं शेअरिंग आहे किंवा कन्स्ट्रक्शनचं बांधून देण्याचं प्रमाण आहे हे आपण शहराच्या क्लासिफिकेशन प्रमाणे व्हेरी करायला हवं. त्यामुळे आपण जर बघितला पर्सेंटेज ऑफ प्लॉट जो आहे तो साधारण 3 कॅटेगरी केल्या याच्यामध्ये. आपण कॉर्पोरेशन्समध्ये ABC क्लास कॉर्पोरेशनचा एक कॅटेगरी केलं, ज्याच्यामध्ये जर आपण पहिल्या प्रकारचं रिझर्वेशन बघितलं कमर्शियल हेल्थ ट्रान्सपोर्टेशन वगैरे पब्लिक सेमी पब्लिक वगैरे, तर लँड 40% द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन 50% करून द्यायचं आहे. डी क्लास कॉर्पोरेशन आणि ए क्लास कौन्सिल एका गटात घेतले, त्याच्यामध्ये लँड 40% ठेवली मात्र बांधकाम 25% ठेवली. आणि B&C क्लास कौन्सिल किंवा नगरपंचायत जे आहे त्याच्यामध्ये लँड कॉम्पोनंट पण कमी केला, 30% केलं आणि बांधकाम 20% केलं. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं तर तुम्हाला दिसेल की आपण हे छोट्या शहरांमध्ये लँड कॉम्पोनंट आणि बांधकामाचं कॉम्पोनंट कमी केले. सेम याच्यामध्ये फक्त ट्रक टर्मिनल्स आपण बघितलं तर ट्रक टर्मिनल्समध्ये बांधकाम जास्त अपेक्षित नाही आहे, त्यामुळे तिथं लँड कॉम्पोनंट जरी 40% असेल तरी बांधकामाचं कॉम्पोनंट 10% केलंय आणि ते इतर क्लासिफिकेशनमध्ये 7-5 असं केलंय. बस स्टँडला पण बांधकामाचं कॉम्पोनंट कमी केलेलं आहे कम्पेअर टू अदर काइंड ऑफ रिझर्वेशन. एज्युकेशनमध्ये मात्र बऱ्यापैकी ठेवलंय, कारण एज्युकेशनमध्ये बांधकाम आवश्यक असतं, आपल्याला वर्ग खोले द्यायला लागतात, बाकी कॉमन स्टाफ रूम वगैरे इतर फॅसिलिटीज लॅबोरेटरी वगैरे द्यायला लागतात, त्यामुळे त्याचं प्रमाण आपण 40%-50% बांधकाम, डी क्लासला 40%-40% बांधकाम आणि BC क्लास कौन्सिल किंवा नगरपंचायतला 40%-30% बांधकाम अशा प्रकारे केलंय. ओपन रिझर्वेशनला पहिल्यांदा आपण इंट्रोड्यूस केला आधी नव्हतं ओपन रिझर्वेशनला, की गार्डन सारखं रिझर्वेशन असेल तर 70% लँड शेअरिंग करायला लागेल आणि मग उरलेल्या 30%वरती तुम्हाला उरल्याचं पोटेन्शियल करेल. आता ह्याच्यात ARच्या ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण दिलेल्या आहे. बघा तुम्ही जर नोट्स वाचल्या त्या टेबलच्या खालच्या तर देर आर मेनी नोट्स, म्हणजे नुसतं टेबल वाचून किंवा मूळ प्रोव्हिजन वाचून चालणार नाही तर बऱ्याच चांगल्या गोष्टी या नोट्समध्ये मूळच्या प्रोव्हिजनपेक्षा पण चांगल्या आहेत, तर जरूर नोट्स वाचा पुस्तकातल्या. मी सगळ्या रिपीट करणार नाही पण थोडक्यात, समजा एखाद्या वेळेला बांधकाम जे काही आपण म्हणलंय बांधकाम करून द्यायचं आहे टेबलप्रमाणे, जर का ओनर बांधकाम जास्त करून द्याय देऊ इच्छित असेल आणि अथॉरिटीला पण ते हवं असेल की इतकं जास्त बांधकाम द्या करून, तर त्याचा बांधकामाचा TDR पण मिळणार आहे. पूर्वी हा असं होतं, सुरुवातीची जर याची तरतूद बघितली तर फक्त लँडचा त्याला बेनिफिट मिळायचं, बांधकामाच्या बदल्यात त्याला काही मिळत नव्हतं, पण बांधकामाचा पण कन्स्ट्रक्शन TDR देऊ गेलाय त्यांना. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि तो रिमेनिंग कॉम्पोनंट करताना त्याचा जे काही कॅप आहे तो कॅप पण लागू राहणार नाही अशा प्रकारची तरतूद आपण केली आहे. त्यामुळे त्याला व्हेरी सेल प्लॉटवर जे काही 40% लँड शेअरिंग केल्यावर उरलेला 60% मालकाकडे राहणार आहे त्याच्यावर त्याला बॅलन्स पोटेन्शियल आणि बॅलन्स FSI तो मूळ प्लॉटचा बेसिक FSI आणि बॅलन्स जे काही पोटेन्शियल त्या प्लॉटवर आहे ते सगळं त्याला मिळणार आहे पूर्ण प्लॉटचं. हा एक बेनिफिट त्याच्यामध्ये मिळणार आहे. TDR मध्ये आपण हे होतच आधी लागू UDCPR नॉन कंजेस्टेडला 2 times, कंजेस्टेडला 3 times केलाय. याच्यामध्ये एक तरतूद आपण इथं केलं नव्याने की बऱ्याच ठिकाणी आरक्षणाचे तुकड्या तुकड्याने ताब्यात येतात, कारण पूर्ण आरक्षण एकाच मालकाच्या जमिनीत नसतं आणि मग पहिला माणूस जो येतो त्याला मधलेच कुठल्या तरी 20-40-30 असा येतो, पूर्ण आरक्षण 2 hectare असतं. प्रत्येक वेळा कंपाऊंड करणं पॉसिबल नसतं किंवा ते करणं पण हे नाही, कारण तुम्ही किती वेळा कंपाऊंड करत बसणार आहे हाही विषय असतो.
आणि मग असं करता करायचं नसेल तर तुम्हाला 2 1.85 आणि 3 2.85 अशा प्रकारे तुम्हाला 0.15 रिडक्शन करून तो TDR मिळणार आहे. आणि काही एरियात जे आहेत जिथं लिगल इम्पिडिमेंट आहे जसं की CRZ एरिया आहे किंवा लो डेन्सिटी झोन आहे जिथं इतर ठिकाणच्या पोटेन्शियलपेक्षा कमी पोटेन्शियल आहे डेव्हलपमेंटचं असे काही कॅटेगरी 2-3 केल्या त्याच्यामध्ये रेग्युलर TDRपेक्षा 50% TDR मिळणार आहे. म्हणजे तो जर नॉन कंजेस्टेडमध्ये असेल आणि तो जर का लो डेन्सिटी झोन असेल तर 2 ऐवजी त्याला 1 मिळणार म्हणजे 500 square meter एरिया दिला तर 500 square meter एरिया TDR मिळणार. नंतर बायोडायव्हर्सिटी पार्क रिझर्वेशन हे पुण्याच्या DP आहे त्याच्यामध्ये ग्रॉस एरियाच्या 8% मिळणार असे तरतूद आहे. नंतर एक सिव्हिलन्स म्हणून असतं की आरक्षणाचं ऍक्विशन करताना जर का मालकाकडे छोटी स्ट्रीप राहिली जी काही युटिलाइज करण्याच्या लायक नाही आहे त्याला सिव्हिलन्स म्हणतो आपण, तर अशी लँड पण TDRच्या बोलल्यात ताब्यात घेता येते जरी ती आरक्षणामध्ये येत नसेल पण तुम्ही त्याला खेटूनची लँड असेल जी मालकाला इतर ओनर्स वापरात येऊ शकत नसेल परंतु अथॉरिटीला त्या आरक्षणासाठी वापरात येऊ शकते अशा प्रकारची. आणि याच्यात आणखीन एक इन्सेंटिव्ह आहे की जर हा UDCPR लागू झाल्यानंतर 2 आज जर जे कोणी सरेंडर करतील TDRच्या अगेन्स्ट तर त्यांना जो काही एंटायटल TDR त्याच्यापेक्षा 5% जास्त इन्सेंटिव्ह TDR मिळणार आहे. त्यामुळे तो एक विषय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्स्ट्रक्शन ॲम्युनिटीची बांधून दिल्यावरती आधी जे काही ॲम्युनिटीचं कन्स्ट्रक्शन कॉस्ट होती आणि तिथल्या रेट ऑफ लँड याचा जो भागाकार यायचा त्याच्या 25% फक्त दिलं जायचं. मात्र याच्यातला बऱ्याचशा अशी फीडबॅक होता की हा 25% परवडत नाही आहे तर याला वाढून द्यायला पाहिजे. मग आम्ही गणित केलं त्याप्रमाणे आम्ही एका फिगरवर आलो आणि आता आपण तो 2x केलाय म्हणजे थोडक्यात तो मल्टिप्लाइंग फॅक्टर 25 ऐवजी आता 2x केलाय. त्यामुळे ॲम्युनिटी पण बांधून देण्याचं प्रमाण जे आहे कन्स्ट्रक्शन TDRचं ते पण वाढणार आहे. दुसरी गोष्ट ह्याच्यात जर का तुम्ही ऑडिटोरियम सारखी बिल्डिंग बांधून दिली तर तिथं ASR कन्स्ट्रक्शन रेट न धरता कारण काही स्पेशल ॲटम्स असतील त्याच्यामध्ये इम्युबल ॲटम ॲकॉस्टिकचे ॲटम्स असतील किंवा आणखीन जे स्पेशल ॲटम्स आहेत तर तो PWDच्या DSR प्रमाणे त्याचं कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि बाकीचं कॉस्ट काढायची आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला तो कन्स्ट्रक्शन TDR अलाव होणार आहे. दुसरी एक महत्त्वाची तरतूद आहे की अथॉरिटीकडे ताब्यात आलेली लँड आहे आणि कोणाला तरी ती 1 किलोमीटर आपलं एक पर्टिक्युलर चौक कनेक्टिंग लिंक टू अनदर कनेक्टिंग लिंक अशी जर ती करून द्यायची असेल तर ती मुभा पण आपण दिलेली आहे. आधी पूर्वी फक्त आपण स्वतःची लँड असेल आणि आपण स्वतःचंच बांधकाम करून देत असू तर तेवढ्यापुरता तो कन्स्ट्रक्शन रोडचा TDRचा ॲम्युनिटी TDR मिळत होता. परंतु आता ताब्यात आलेल्या लँडच्या बदल्यात जर का कोणी त्यांना बांधकाम करून देत असेल त्या लँडवरती तर त्याचा पण आपण देऊ केला आहे. फक्त प्रोव्हाइडेड आहे की त्यांनी प्रपोज रोडलाच ते नवीन रोडसाठीच ते लागू राहील आणि एक सर्टन लेंथ लिंक क्रिएट होईल त्या माध्यमातून या प्रकारची पोझिशन सिच्युएशन असली पाहिजे. आता युटिलायझेशन ऑफ TDR जो आहे तो आपण जुना फॉर्म्युला जो आधी होता तोच आपण कंटिन्यू केलेला आहे त्याच्यामध्ये काही बदल नाही आहे. याच्यात जो रेट ऑफ जनरेशन आणि रेट ऑफ रिसिव्हिंग आहे त्या ASR चे रेट आहे ते जनरेटिंग इयरचे धरायचे. म्हणजे माझा TDR जर का 2015-18 जनरेट झाला असेल किंवा 2017 तर त्यावेळेचा जो काही ASR रेट असेल रिसिव्हिंग प्लॉटचा आणि जनरेटिंग प्लॉटचा त्याला बेसलाईन धरून हा फॉर्म्युला वर्कआउट होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची एक तरतूद शेवटची जी पुण्याच्या याच्यात होती ती रिझर्वेशन क्रेडिट सर्टिफिकेट. तर हे TDR सर्टिफिकेट सारखंच आहे किंवा याला आपण बँक बुक म्हणूया. TDRमध्ये तुम्हाला स्क्वेअर मीटरचा आकडा लिहिला जायचा की इतका 1000 square meter मिळेल किंवा 2000 square meter. इथं फक्त हे तुमचा म्हणजे क्रेडिट कार्ड सारखं राहील इतके पैसे तुम्हाला देणे आहे. म्हणजे थोडक्यात हे उधार खाती पुस्तक असल्यासारखं झालं की तुम्ही एक आरक्षण देताय ताब्यामध्ये त्या आरक्षणाचा अदरवाईज लारा ऍक्ट प्रमाणे जे काही रेग्युलर प्रोसेस आहे त्याप्रमाणे जे काही देय कॉम्पन्सेशन आहे ते तुम्हाला TDR नको आहे किंवा तुम्ही एअरच्या माध्यमातून करत नाही किंवा लाराच्या तुम्ही रेग्युलर लँड ऍक्विजिशनने पण जात नाही तर तुम्ही ते ताब्यात देताय आणि तुम्हाला एक रिझर्वेशन क्रेडिट सर्टिफिकेट मिळेल त्याच्यामध्ये अमाऊंट लिहिली जाईल. आणि त्या अमाऊंटचा काय करणार तर तुम्ही समजा तुमच्या दुसरीकडे स्कीम्स चालू आहेत तर तिथं तुम्ही काहीतरी पैसे देणे लागतायत डेव्हलपमेंट चार्ज देणे लागतायत किंवा प्रॉपर्टी टॅक्स देणे लागताय किंवा आणखीन जे काही कॉर्पोरेशन किंवा त्या LBUला देणे लागतंय ते तुम्ही याच्यातनं वळते करू शकता. आणि ते वळते करताना जर समजा मला 1 crore rupees क्रेडिट सर्टिफिकेट मिळालं आणि XYZ दुसऱ्या लोकेशनला माझी साईट चालू तिथे मला 1,00,000 देणं आहे तर 1,00,000 देण्याच्या ऐवजी मला 9,00,000 द्यायला लागतील 10% डिस्काउंट मिळणार आहे. थोडक्यात इथे इंटरेस्ट मिळणार नाही आहे
तुम्ही ते जेव्हा ऍडजस्ट करणार आहे दुसऱ्या देण्यामधनं त्याच्या ते जे काही देणं असेल त्याच्यामध्ये 10% तुम्हाला रिबेट मिळणार आहे. आता याच्यात हे जसं आपण TDR सर्टिफिकेट ट्रान्सफर करू शकतो तसं याला पण ट्रान्सफर करता येणार आहे. म्हणजे समजा माझ्या साईट नाही आहे तर मी एक्स ला विकू शकतो, एक्स वायला विकू शकतो किंवा मी एक्स वाय झेड अनेक लोकांना विकू शकतो. याचा वापर अजून फारसा झालेला नाही, नवीन संकल्पना आहे. मात्र हे करताना एक थोडासा संभाव्य धोका आहे की तुम्हाला जे काही चलन वलन आहे अथॉरिटीचं ते थोडं अफेक्ट होऊ शकतं. त्यामुळे जे काही निवडक आणि अत्यावश्यक रिझर्वेशन आहेत जसं सुई ट्रीटमेंट प्लांट आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, स्मशानभूमी दफनभूमी आहे किंवा जे इमिजिएट रिक्वायरमेंट असलेले रिझर्वेशन्स आहेत त्याला अक्वायर करताना जर का हे वापरलं गेलं तर मला वाटतं याचा फायदा होऊ शकतो. चॅप्टर 12 याच्यात स्किप केलेलं आहे कारण चॅप्टर 12 मध्ये मोस्टली प्लॅनिंगचं किंवा याचं काही आलेलं नाही आहे. मोस्टली त्या एक्झिबिशनच्याच गोष्टी आहेत. 13 पण चॅप्टर जो आहे तो बॅरियर फ्री ऍक्सेस बद्दल आहे की एज्युकेशनल बिल्डिंग इन्स्टिट्युशनल म्हणजे असेंब्ली काइंड ऑफ बिल्डिंग जे आहे किंवा कमर्शियल मर्कंटाईल आणि ज्याचा एरिया 2000 जास्त आहे तर त्याच्यासाठी या बॅरियर फ्री ऍक्सेस असायला पाहिजे जे स्पेशली एबल्ड लोक आहेत त्यांच्यासाठी. मात्र या प्रायव्हेट आणि पब्लिक रेसिडेन्सीसला ते लागणार नाही आहे. सोलर वॉटर असिस्टेड वॉटर हिटिंग सिस्टम जे आहे त्याच्या किंवा रूफटॉप फोटोव्होल्टिक सिस्टम आहे ती मॅन्डेटरी केलेली आहे. बिल्डिंग्स ज्या काही कन्स्ट्रक्ट होतील 4000 किंवा त्याच्यावरच्या प्लॉटवरती त्याला लागू केलेलं आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग 500 square meter वरती लागू केलेलं आहे. ग्रे वॉटर सायक्लिंग हे लेआउट जर का 1 hectare पेक्षा जास्त असेल त्याला लागू केलेलं आहे. ग्रुप ऑप्शन स्कीम जर 100 terabyte पेक्षा जास्त असेल तर त्याला लागू केलेलं आहे. आणि 4000 square meter वरती जर का बिल्ट अप एरिया असेल तिथं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचं लागू केलेलं आहे. 14 चॅप्टर जो आहे तो सगळ्यात मोठा आहे पेजेसच्या स्वरूपाने. तो इथं सगळं डिटेल सांगणं शक्य पण नाही आहे. परंतु ह्या काय म्हणतात सगळा बंचेस ऑफ स्कीम्स आहेत 14 चॅप्टर. याच्यामध्ये जसा काही उल्लेख मगाशी भुक्ते साहेबांनी केला त्याच्यापैकी PMAY स्कीम आहे किंवा इंटिग्रेटेड टाउनशिप प्रोजेक्ट आहेत. तर इंटिग्रेटेड टाउनशिप प्रोजेक्ट जे आधी आपलं लागू होतं तेच आपण सगळं आहे तसं घेतलं. याच्यामध्ये ग्रॉस एरियावर 1 FSI आहे आणि याच्यामध्ये आपण सगळ्या झोनमध्ये अलाव केलेलं आहे. फक्त त्या झोनमधनं आपल्या रेसिडेन्शियल झोनचा जो काही बेनिफिट आहे म्हणजे ॲट पार विथ दॅट जो काही FSI 1 मिळणार आहे ग्रॉस एरियावरती तो बेनिफिट देण्यासाठी म्हणून आपण कुठल्या झोनमधली लँड त्या टाउनशिप प्रोजेक्टमध्ये आहे त्याप्रमाणे त्याला प्रीमियम चार्ज करतोय. जसं अफॉरेस्टेशन झोन किंवा हिलटॉप रिस्टॉप असेल तर 15% प्रीमियम द्यायला लागेल. पब्लिक सेमी पब्लिक झोन असेल तर 8% द्यायला लागेल. अग्रिकल्चर नो डेव्हलपमेंट झोन असेल तर 10% द्यायला लागेल. थोडक्यात जर का नॉन डेव्हलपेबल झोनमधनं आपण ॲट पार विथ रेसिडेन्शियल देत असू तर त्याला जास्त प्रीमियम जो ऑलरेडी डेव्हलपेबल एरिया आहे त्याला कम्पॅरेटिव्हली लेसर प्रीमियम चार्ज केला जे आपल्याला दिसून येईल. नंतर जर का हे DP एरियात IDP इंटिग्रेटेड टाउनशिप प्रोजेक्ट असेल म्हणजे ULB एरियामध्ये तर त्याला 2% लँड ॲडिशनल द्यायची आहे अथॉरिटीला सिटी लेवल फॅसिलिटीजसाठी. पण मोस्ट ऑफ द आपण पूर्ण महाराष्ट्राचा जर सिनेरिओ बघितल्या तर 90% स्कीम जे आहेत मोर दॅन 90% ह्या RP एरियात झाल्या. त्या पण ठाणे RP एरियात MMR एरियामध्ये आणि तुमच्या पुण्याच्या RP एरियामध्ये ह्या मॅक्झिमम नंबर आहेत. बाकी ठिकाणी तुरळक आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सगळं इन्फ्रास्ट्रक्चर अँड अमेनिटीजच्या डेव्हलपरने केल्याचं आहे. म्हणजे डेव्हलपरची जी भूमिका आहे ही स्कीम करताना ही नुसतं डेव्हलपर नाही आहे लोकल अथॉरिटीला जाईपर्यंत मेंटेन पण करणार आहे. म्हणजे फक्त जन्म आणि मृत्यू दाखला सोडून बाकी सगळं त्यांनी करायचं आहे. म्हणजे वॉटर कोटा तुम्ही त्याचं इलेक्ट्रिसिटी जनरेशन किंवा ते बॉरो करणं अग्निशामक दलाची जी काही व्यवस्था आहे तिथं त्या व्हेकल्स घेणं त्याची व्यवस्था करणं सुई ट्रीटमेंट प्लांट करणं दफनभूमी किंवा स्मशानभूमी असणं ते क्रिएट करणं ESR GSR ज्या काही सिटी एखादी थोडक्यात 40 hectare किमान एरिया एक क वर्ग नगरपालिका किंवा काही प्रमाणात काही ठिकाणी ब वर्ग नगरपालिका किंवा वर्गाच्या साईडच्या पण टाउनशिप्स आहेत. अशा प्रकारचे मोठं वेल प्लॅन टाउन निर्माण करणं ते मेंटेन करणं आणि नंतर अथॉरिटी निर्माण झाल्यावर तिला हँडओव्हर करणं अशा प्रकारची तरतूद याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये जसं एरिया वाढतोय तसं ॲडिशनल बिल्ड आपण FSI पण देव केला आहे. ॲडिशनल बिल्ड अप आणि त्याला आपण काही प्रीमियम घेतोय. दुसरा जो आहे त्याच्यामध्ये स्कीम ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट दिली आहे. याच्यामध्ये पुणे कॉर्पोरेशनसाठी जी लागू आहे ती इतरांना लागू असं म्हणलेलं आहे. पुणे कॉर्पोरेशनला जी UDCPR NHAI आधी लागू आहे ती लागू असल्याचं नंतर गव्हर्नमेंटने UDCPR आल्यानंतर जानेवारीत क्लॅरिफिकेशन दिलं आहे. तर त्याच्यामध्ये साधारणतः
ट्रांझिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट आता नागपूरला एक व्हर्जन लागू आहे सध्याच्या घडीला, ते वेगळं व्हर्जन आहे थोडंसं, आणि पुण्याला जे लागू आहे ते वेगळं आहे. आपण जर वाचला असेल किंवा त्याला फरक आपल्याला कळेल. थोडक्यात हा अलॉंग द मेट्रो स्टेशन, आता पुण्यामध्ये अलॉंग द मेट्रो स्टेशन 500 मीटर आहे अराउंड मेट्रो स्टेशन, नागपूरमध्ये अलॉंग द कॉरिडॉर 500 मीटर आहे. हा बेसिक फरक आहे. म्हणजे याच्यामध्ये सर्कल्स येतील पुण्याच्या केसमध्ये, तिथं एक मात्र रेक्टँगल्स येतील अलॉंग द कॉरिडॉर. अशा प्रकारची प्रोजेक्ट आहे. इथं आपल्याला इंटेन्सिफाईड डेव्हलपमेंट आहे. रोडविड्थ आणि प्लॉट एरियाप्रमाणे FSI वाढत जातो आणि त्याप्रमाणे तुम्हाला प्रीमियम भरून तिथं जास्तीचं बांधकाम करता येणार आहे. पूर्वी TDR अलाव नव्हता, आता काही प्रमाणात TDR अलाव केला जेणेकरून DP इम्प्लिमेंटेशनला पण चालना मिळेल आणि प्रत्येक वेळेस प्रीमियम FSI घ्यायला लागणार नाही. पुढचा घ्या. अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम जी आहे ती 4000 स्क्वेअर मीटरच्या वरती मिनिमम प्लॉट एरिया असला पाहिजे 4000 किंवा. FSI परमिसिबल 3 आहे. त्याच्यामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग कॉम्पोनंट आणि फ्रीसेल कॉम्पोनंट याचा जो रेशो 1/4 आणि 3/4, म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग 1/4 आणि फ्रीसेल 3/4 असा असणार आहे. 1/4 जे तुमचा कॉम्पोनंट आहे अफोर्डेबल हाऊसिंग, त्याच्यामध्ये 27.88 स्क्वेअर मीटर कार्पेट एरियाचे ड्वेलिंग युनिट असले पाहिजे आणि हे सगळे जे आहेत ते कन्स्ट्रक्ट करून लोकला तिथे लँड ओव्हर करायचे. प्रधानमंत्री आवास योजना डेव्हलपमेंट प्लॅन एरिया असेल LUBचा, तर डेव्हलपेबल झोनमध्ये रोडविड्थ आहे सब्जेक्ट टू 2.5 FSI. ओव्हर अँड अबोव 2.5 जर असेल तर त्याचा TDR आणि प्रीमियम जो काही असेल तो अप टू मॅक्झिमम बिल्डिंग पोटेन्शियल तो घेऊन तो वापरता येईल. आणि त्याच्यामध्ये 10% कमर्शियल पण अलाऊ आहे जस्ट टू, कारण तिथल्या लोकांचे पण काही ज्या काही डे टू डे फॅसिलिटीजे त्या हे व्हायला पाहिजे आणि प्रोजेक्ट पण फिजिबल व्हायला पाहिजे. ॲग्रिकल्चर झोनमध्ये मात्र 1 FSI अप्रोड किमान 9 मीटर लागणार आहे. रिजनल प्लॅन एरिया जो MMRचा आहे त्याच्यामध्ये इव्हन E2 झोनमध्ये अलाव केलेला आहे आणि अदर झोन्समध्ये RPच्या इतर जे काही तरतुदी आहेत इतर RPच्या ठिकाणच्या त्या लागू केलेल्या आहेत. इतर रिजनल प्लॅन एरियामध्ये 2 म्युन्सिपल कॉर्पोरेशन बाउंड्रीपासून 2 किलोमीटर आणि म्युन्सिपल कौन्सिल किंवा नगरपंचायत असेल तर 1 किलोमीटर याच्यामध्ये ही PMAY जी ती लागू असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा बदल जो केला आहे तो हेरिटेज बिल्डिंगच्या जे काही कॉन्झर्वेशन हेरिटेज रेग्युलेशन आहे त्याच्यामध्ये केलेला आहे. पूर्वी सब्जेक्टिव्हिटी होती कुठल्या स्ट्रक्चरला हेरिटेज म्हणायचं, त्याला क्लासिफिकेशन कुठलं करायचं. आता मात्र आपण ती सब्जेक्टिव्हिटी काढून टाकली आहे. हेरिटेज कार्ड नावाची संकल्पना नव्यानं टाकलेली आहे. आपण जर पुस्तक बघितलं तर त्याच्यामध्ये आपण जे फीचर्स आहेत ते नक्की त्या वास्तूमध्ये आहेत आणि म्हणून त्याचं ग्रेडेशन असं होतं आहे असं आपण वदवून घेतो आहे आणि त्याच्याखाली आपण कॉन्झर्वेशन एक्सपर्टची कॉन्झर्वेशनिस्टची स्वतःची सही घेणार आहे. कोणी नवशिका माणूस किंवा नवशिका आर्किटेक्ट तिथे जाऊन ते क्लासिफाय करतोय किंवा ग्रेडेशन करतोय असं होता असं न होता जो काही एक्सपर्ट आहे त्याने ते सगळे फीचर्स बघितलेले आणि तो योग्य क्लासिफिकेशनमध्ये त्या हेरिटेज बिल्डिंगला टाकतोय हे इन्शुअर होतं. दुसरी गोष्ट, हेरिटेज कमिटीचा रोल फक्त एक ॲडिशनल विंडो हेरिटेज बिल्डिंगला परमिशन देण्याचा असं साधारणतः समज झाला होता किंवा वस्तुस्थिती पण आहे काही प्रमाणामध्ये, तसं न होता काहीतरी प्रोएक्टिव्हली त्या कमिटीला कॉन्झर्वेशनच्या स्वरूपात काहीतरी करताव्या म्हणून कॉन्झर्वेशन फंड आपण एक नवीन संकल्पना टाकली आहे. त्याच्यामध्ये आपण म्हटले की डेव्हलपमेंट चार्जेसच्या 2% जो काही पैसा जमा होईल नकोला थर्टीकडे तो कॉन्झर्वेशन फंडमध्ये जमा होईल आणि तो अगदी हेरिटेज बिल्डिंग लिस्टिंग करण्यासाठी येणारा खर्च ते एखादा अतिक्रमण असेल ते काढणं किंवा हेरिटेज बिल्डिंगची डागडुजी करणं किंवा हेरिटेज बिल्डिंगचा साठीचा एखादा तुकडा अक्वायर करायचा असेल तो अक्वायर करणं या अगदी मायक्रो टू मॅक्रो जी काही ऍक्टिव्हिटी कॉन्झर्वेशनच्या साठी करायला लागेल त्यासाठी तुम्हाला ते वापरता येणार ही चांगली तरतूद आपण टाकलेली आहे. स्लम रिहॅबिलिटेशन स्कीम जी आहे ती पुणे PCMC PCMTA आणि नागपूरला जशी लागू आहे ती आहे तशीच लागू राहणार आहे असं म्हटलेलं आहे. इतर कॉर्पोरेशनला जी काही लागू करायची आहे ती पण आपण लागू केलेली आहे. याच्यामध्ये जो काही इन्सेंटिव्हचा टेबल होता तो लँड रेट आणि रेट ऑफ कन्स्ट्रक्शन याच्यावर आधारित होता. तो मान्य केलेला आहे गव्हर्नमेंट 2.40 पर्यंत मॅम आपण दिला गेला. जिथं लँड रेट कमी आहेत तिथं इन्सेंटिव्ह जास्त दिला पाहिजे, जिथं लँड रेट जास्त तिथं इन्सेंटिव्ह कमी दिला पाहिजे हे त्याच्यामागचं बेसिक लॉजिक आहे. मात्र हा टेबलसुद्धा पुन्हा पब्लिश केला आहे गव्हर्नमेंटने आणि 2.40 ऐवजी मॅक्झिमम आता 3 पर्यंत इन्सेंटिव्ह देऊ केला आहे. तो सजेशन ऑब्जेक्शनला आहे. मगाशी भुक्ते साहेबांनी सांगितलं जसं SRAला वाढीव इन्सेंटिव्ह देऊ केलेला आहे किंवा रिडेव्हलपमेंटला देऊ केला आहे तशा प्रमाणात स्लम रिहॅबिलिटेशनला पण ड्यू केला आहे आणि तो पब्लिश केलेला आहे. त्या तो आता ऑब्जेक्शन झाल्यानंतर गव्हर्नमेंट त्याच्यावर फायनल कॉल घेऊन अंतिम मंजुरी करेल.
आता याच्यामध्ये जो एफएसआय आहे मध्ये तो तीन मॅक्झिमम एफएसआय परमिशन दॅट कॅन बी सँक्शन ऑन एनी स्लम साइट शॅल बी थ्री ऑर सम ऑफ टोटल ऑफ रिहॅब कॉम्पोनंट प्लस इन्सेंटिव्ह विच एव्हर इज मोर आणि त्याची मिनिमम टेनमेंट इंडस्ट्री 750 पर नेट हेक्टर असली पाहिजे अशा प्रकारची आपण हे केली आहे आणि ही ही प्रोव्हिजन पण एफएसआय 3 ऐवजी 4 पर्यंत जाईल अशा प्रकारची रिपब्लिश केली आहे. दुसरा महत्वाचा सगळ्यात जो काही दुसऱ्यात महत्वाचा जो काही तरतूद केली अर्बन रिन्युअल स्कीम सुरुवातीला मुंबईसाठी लागू होती नंतर 2017 शासनानं ठाण्याला लागू केली. ठाण्याचा अनुभव बघता त्याच्यामध्ये काही इम्प्रोवाइझेशन करून आता आपण सगळ्या कॉर्पोरेशन एरियाला अर्बन रिन्युअल स्कीम लागू केली आहे. त्याच्यामध्ये क्लस्टर कन्सेप्ट आणला आहे की जे काही कोर डिलेपिलेटेड एरियाज आहेत किंवा ज्याला आपण डिकेड एरिया म्हणतो आर्किटेक्चरल टर्म्समध्ये की बिकॉज ऑफ पूर्वी काहीतरी फंक्शन होतं आणि आता तो फंक्शन नाही चालू किंवा स्ट्रक्चरच्या कंडिशन बरोबर नाहीत किंवा हॅबिटेबल सिच्युएशन जी आहे त्याच्यामध्ये नॅरो लेन्स आहेत किंवा सर्व्हिसेस देणं जिकिरीचं झालं आहे. सो इन एनी ऑफ दिस टर्म्स जर तो डिकेड एरिया झाला असेल तर त्याला पुनरुज्जीवन आपल्याला द्यायचं आहे रिन्यू करायचं आहे आणि तो एरिया रिन्यू करताना रिडेव्हलपमेंट नुसतं छोट्या स्केलला न होता एक साधारणतः हेक्टर किंवा 2 एकरच्या स्केलला व्हावं जेणेकरून तिथं ॲडिशनल रोडविड्स मिळतील ॲडिशनल सर्व्हिसेस देता येतील ॲडिशनल ॲम्युनिटीज क्रिएट होतील ॲडिशनल ओपन स्पेसेस रिक्रिएशनल स्पेसेस क्रिएट होतील किंवा एखादी शाळा किंवा जे काही तिथं गरजेची बाब आहे ती निर्माण करता येईल या हिशोबानं ही स्कीम आता सगळीकडे लागू केली आहे. मला वाटतं पुणे किंवा नाशिक नागपूर इथं ह्या मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये हे करायला हरकत नाही. मी ह्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना अपील करतो पार्टिसिपंटला की ह्या अर्बन रिन्युअल स्कीम्सचा वापर चांगल्या पद्धतीनं करता येईल आपल्याला बऱ्याच चांगले चांगले इन्सेंटिव्ह दिले याच्यात पण आपण जो काही एफएसआय आहे अर्बन रिन्युअल स्कीमला याच्यात पण वाढीव देऊन तो आता रिपब्लिश केला आहे. त्याच्यात आपल्या सुझाव काय असतील तर द्या रिस्पेक्टिव्ह डिव्हिजनल कमिशनर डिव्हिजनल जॉईंट डायरेक्टरकडे त्याचा शासन मंजूर करताना विचार करेल. आणि आय आय टी पी वगैरे जे इंटिग्रेटेड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टाउनशिप आता ह्या ज्या काही स्कीम्स आहेत आय आय टी पी आय आय ए आय एल पी वगैरे वगैरे 4-5 ज्या काय आहे या इंडस्ट्रियल एरियाला एमआयडीसीला ऑलरेडी लागू केल्या आहेत तर त्यासुद्धा ह्या आपल्या इतर एरियाला नॉन एमआयडीसी एरियाला लागू करण्यासाठी एक इंडस्ट्रीचा रेफरन्स होता आणि आपण याला पण लागू केले आहे जेणेकरून याचा फायदा ज्यांना काही रोजगार निर्मिती आता मधल्या काळामध्ये जे काही आपण सिनेरिओ बघितला तर जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी आणि त्या लोकांना ह्या फ्लेक्झिबिलिटी मिळावी प्लॅनिंगच्या या हिशोबाने ह्या सगळ्या केलेल्या आहेत. त्याच्यात इंटिग्रेटेड लॉजिस्टिक पार्क मी आता हे रिपीट करत नाही आहे. यू कॅन रेफर टू द डिफेन्स पॉलिसी आहे इंटिग्रेटेड इंडस्ट्री एरिया जसा एमआयडीसीच्या प्रोव्हिजनमध्ये तसंच आपण आपल्या ठिकाणी पण लागू केलेला आहे. चॅप्टर 15 जो आहे शेवटचा त्याच्यामध्ये क्वारिंग ऑपरेशन वगैरे ते आहेत तरतुदी मोबाईल टॉवरचं जे काही आय टी डिपार्टमेंटची पॉलिसी ती लागू राहणार आहे. याच्यात सगळ्यात महत्वाचा एक तरतूद आपण केली दोन तरतुदी केल्या असं म्हणायचं आहे की 14 चॅप्टरपर्यंत साधारणतः सगळ्या प्रोव्हिजन ह्या बिल्डरने काय केलं पाहिजे किंवा प्रोपोनंटने काय केलं पाहिजे आर्किटेक्ट्सने काय केलं पाहिजे 15वा चॅप्टर थोडंसं अथॉरिटीला पण त्यांच्या जबाबदारीची जाणीव देणारा असा आहे. त्याचं कारण असं की लोकल एरिया प्लॅनची कन्सेप्ट त्याच्यात टाकलेली आहे की तुम्ही जे काही एरियाज असतील तिथं तुम्हाला इमिजिएट इंटरव्हेन्शन आवश्यक आहे आणि तो एरियाच्यासाठी तुम्ही डिटेल मायक्रो प्लॅन जसं आपण आर्किटेक्ट हा सबमिशन प्लॅन देतो आणि एक्झिक्युशनचा प्लॅन जो आपण साईट सुपरवायझरला देतो किंवा कॉन्ट्रॅक्टरला देतो तो एक्झिक्युशन प्लॅन असतो. लोकल एरिया प्लॅन इज नथिंग बट प्लॅन ऑफ एक्झिक्युशन ऑफ मायक्रो अर्बन प्लॅन आहे फॉर पर्पज ऑफ एक्झिक्युशन असं म्हणायला हरकत नाही. एखाद्या लोकल एरियासाठी आपण काही त्यातल्या विवक्षित तरतुदी लक्षात घेऊन किंवा गरजा लक्षात घेऊन तो आपण बनवू शकतो. त्याची तरतूद हा शब्द लोकल एरिया प्लॅन आहे तसा आपल्या ऍक्टमध्ये नाही एम आर टी पीमध्ये परंतु एम आर टी पीच्या तरतुदीला नुसार असं करता येईल या प्रोसेस अवलंबून याची तरतूद आपण आता याच्यात केली आहे. आणि मला वाटतं लोकल एरिया प्लॅन क्लस्टर प्लॅन आणि जसं मगाशी भुक्ते साहेबांनी व्हॉलंटरी टी पी स्कीमचं सांगितलं की तुम्ही एकत्रित आला ओनर सगळे किंवा एकाचीच असेल 20 हेक्टर तर तुम्ही कायद्याच्या लांबसडक प्रोसिजरमध्ये न जाता ह्या डीसीआरची प्रोव्हिजन म्हणून थेट इम्प्लिमेंट करू शकता अशा काही चांगल्या तरतुदी याच्यात दिलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अथॉरिटीसाठी की स्ट्रीट डिझाईन स्ट्रीट ह्या सगळ्या आपल्या नळज असतात पूर्ण सिटीच्या तिथनं सगळ्या आपण फ्लो करतो पायी जातो हे करतो तर ह्या प्रत्येक रस्त्याच्या डिझाईन कसं असलं पाहिजे पहिल्यांदा भुक्ते साहेबांनी नाशिकचा डीपी केला तेव्हा याच्यातल्या टाकल्या होत्या गाईडलाईन्स त्या थोड्याशा बहुत थोड्या इम्प्रोवाइज करून किंवा त्यात ॲडिशन करून आपण याच्यात टाकलेल्या आहेत जेणेकरून एक गाईडलाईन दिलेली आहे की एक पर्टिक्युलर रोड जर विडचा असेल
त्याच्यात कशा प्रकारची डेव्हलपमेंट असावी, तो सिटी टू सिटी पर्टिक्युलर क्रॉस सेक्शनला कस्टमाइज करता येईल, तो तसाच असला पाहिजे इन टोटो असं नाही आहे, कस्टमाइज करता येईल, पण ओव्हरऑल त्याचं जे काही गाईडलाईन आहे ते आपण दिलेलं आहे. मला वाटतं माझा भाग संपला आहे, मी ते थांबतो. थँक्यू फॉर लिसनिंग पेशंटली. एक मिनिट. थँक्यू साहेब तुमचं. मी बिफोर यू गो इट नाव विल रिक्वेस्ट आवर महाराष्ट्र स्टेट चेअरमॅनशिप भरत वाघ टू डिलिव्हर हिज रिमार्क्स. भरत साहेब अनम्यूट करा स्वतःला. हॅलो. या हा नमस्कार. मी भरत वाघ. आजचा जो UDCPR चा जो वर्कशॉप होता त्यात श्री नागनोरे साहेब, श्री अविनाश पाटील साहेब, श्री बोक्ते साहेब यांनी जे गायडन्स केलं आणि UDCPR बद्दल जी सगळ्या बिल्डर्स मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी उत्सुकता होती त्याला एक पूर्ण विराम मिळाला आणि एक चांगल्या डेव्हलपमेंट कडे आपण आता जाणार होतो. या नवीन नियमांमुळे खूप वर्ष थांबलो होतो, खूप वाट बघितली. बऱ्याच काही गोष्टी आहेत की त्या अजून प्रश्नोत्तराच्या याच्यात येतील, पण मी एकंदरीत UDCPR मुळे खूप चांगली सुसूत्रता आली नियमांमध्ये. जे दोन अर्थ निघायचे ते बंद झाले आणि एक खूप चांगला वाव मिळणार आहे. सरकारचं जे स्वप्न आहे स्वस्त घराची ती पण पूर्ण होण्याच्या दृष्टीने वाटचाल आहे. तर मी या सगळ्या सर्व साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी एक खूप चांगला वेळ देऊन एक महाराष्ट्राला एक खूप चांगली UDCPR ने एक ह्या व्यवसायाला एक चांगली दिशा मिळते. तसंच ह्या ज्या कमिटीचे अध्यक्ष आनंद गुप्ताजी व सुशील अग्रवालजी यांचे पण मी आभार मानतो. त्यांनी खूप चांगलं फाउंडेशन करून हा प्रोग्राम घडून आणला. थँक्यू. आमचे व्हाईस प्रेसिडेंट साहेब पण आज उपस्थित आहेत, चक्रवार साहेब, त्यांचे मी आभार मानतो. थँक्यू. आता एक प्रश्न उत्तरामध्ये आपले जे रिमार्क्स बाकीच्या काही गोष्टी येतीलच, तर मधुजी आपण प्रश्न उत्तराचा कार्यक्रम सुरू करू. वाडेकर साहेब फ्रॉम औरंगाबाद, प्लीज तुमचा व्हिडिओ चालू करा ना. हॅलो. असाच प्रश्न विचारा. नमस्कार सर. माझा एक प्रश्न असा आहे की फायर लिफ्टची जी प्रोव्हिजन आहे, फायर लिफ्टची प्रोव्हिजन त्याच्यात दिलेलं आहे की 15 मीटरच्या बिल्डिंग हाईटच्या वर द्यायला पाहिजे, तसंच लिफ्टची पण प्रोव्हिजन 15 मीटरच्या वर द्यायला पाहिजे. तर म्हणजे 15 मीटरच्या वर बिल्डिंग दिल्यानंतर दोन लिफ्ट द्यायच्या आहेत का, फायर लिफ्ट पण आणि रेग्युलर लिफ्ट पण? अदरवाईज फायर लिफ्टची जी डेफिनेशन आहे 9.2.98 त्यामध्ये ती 8 पॅसेंजर पाहिजे, त्याप्रमाणे जर मी रेग्युलर एक लिफ्ट दिली तर चालू शकेल का? नियमामध्ये आपल्या नियमामध्ये दोन तरतुदी आलेल्या आहेत. एका ठिकाणी म्हटलंय की बिल्डिंग मोर हॅव्हिंग हाईट मोर दॅन 24 मीटर शॅल रिक्वायर 2 स्केल्स. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी फायरच्या प्रोव्हिजन मध्ये म्हटलंय की 15 मीटरच्या वरती फायर लिफ्ट लागेल. दोन्हीचे जे आहे याबाबत आपल्याला क्लॅरिफिकेशन डिपार्टमेंट कडून गव्हर्नमेंट कडून इश्यू होणार आहे. ते झाल्यावर त्याच्यावर क्लॅरिटी येईल. येस सर. दुसरा प्रश्न असा होता की मार्जिनल डिस्टन्सेस जे आहेत ते स्पेशल बिल्डिंगच्या ह्याच्यात पेज नंबर 48 वर दिलेलं आहे की ऑल साईडला 6 मीटर पाहिजे आणि 6D टेबल मध्ये विच एव्हर इज हाईटला फ्रंट मार्जिन 3 मीटर दिलेलं आहे, तर ह्याच्याबद्दल एक कन्फ्युजन आहे. फ्रंट टेबल मध्ये जे 6D टेबल मध्ये जे दिलं आहे त्याच्या खाली हो ते असं दिलं आहे की जी काही फ्रंट मार्जिन दिलेली आहे दॅट विल बी अप्लिकेबल इरिस्पेक्टिव्ह ऑफ हाईट. बरोबर. आणि स्पेशल बिल्डिंगच्या रेग्युलेशन मध्ये असं दिलं आहे की स्पेशल बिल्डिंग जिथे असेल तिथे सर्व बाजूने 6 मीटर मार्जिन लागेल, म्हणजे दॅट ऑल्सो इन्क्लूड फ्रंट. तर आपल्याला सर्व नियम एकत्रितपणे वाचायचे आहेत. स्पेशल बिल्डिंग साठी फ्रंट मार्जिन ही 6 मीटर लागेल. 6 मीटर मार्जिन ही किती उंचीपर्यंत चालेल? हा 6 मीटर. पण म्हणजे मग ते जे 3 मीटर दिलेलं आहे ते लागणार नाही स्पेशल बिल्डिंगला, 6 मीटरच लागेल. 6 मीटर लागेल. येस. आणि शेवटचा प्रश्न असा होता की रिडेव्हलपमेंट मध्ये जे 10% जो दिलेला आहे आणि तुम्ही सांगितलंय की तो आता 30% होईल इंटेन्सिव्ह एरिया आपला इन्सेंटिव्ह एरिया. हा पण पूर्वीच्या डी क्लास मध्ये तो बिलो 6 मीटर साठी जे रोड होते बिलो 9 मीटर साठी पण तो होता, पण याच्यामध्ये ती केस नाही येत आहे आणि हा जो इन्सेंटिव्ह येणार आहे दॅट इज इन्क्लुझिव्ह ऑफ मॅक्सिमम पोटेन्शियल.
बिलो सिक्स मीटर साठी बिलो नाईन मीटर जो आहे इन्सेंटिव्ह हा तिथे लागू होणार नाही असं कुठे नाही लिहिलेलं. इन्सेंटिव्ह सर्व ठिकाणी लागू होणार नाही, इन्सेंटिव्ह लागू होणार, पण त्यांनी काय दिलेलं आहे की इट इज म्हणजे अप टू द मॅक्सिमम पोटेन्शियल. पोटेन्शियल पोटेन्शियल जे आहे ते तीन आहे, अडीच आहे, दोन आहे, जे आहे बिलो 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 नाईन मीटरला 1.1 पोटेन्शियल आहे तिथं. 1.1 जो आहे बेसिक हा तुमचा एक्सीड होणार आहे ना ज्यावेळेस तुम्हाला मिळेल इन्सेंटिव्ह, जेव्हा मिळेल तुमचा बेसिक तेवढा एक्सीड होणार आहे. हो ना, म्हणजे मग मला 1.1 प्लस 0.1 इन्सेंटिव्ह असं 1.2 मिळू शकेल मग. हो हो, जो काही इन्सेंटिव्ह आहे तो अला होणार आहे तुम्हाला. थँक्यू सर. थँक्यू. डेसाळे संजय डेसाळे साहेब अनम्यूट करा स्वतःला. प्रश्न विचारा साहेब तुमचा, अनम्यूट करा, अनम्यूट करा. हा सर नमस्कार. संजय डेसाळे फ्रॉम धुळे. हा नमस्कार सर. नमस्कार. मी संजय देसले बीआय धुळे सेंटर वरून बोलतोय. सर आमचे धुळे महानगरपालिकेचे सन 2017 मध्ये हद्दवाढ झाल्यावर लगतच्या सुमारे 11 गावांचे ग्रामीण क्षेत्र महानगरपालिका क्षेत्रात समाविष्ट झाले. महानगरपालिका क्षेत्रात समाविष्ट झाल्यावर हे वाढीव क्षेत्र धुळे महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली आलं असून ड वर्ग महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र झालेले आहे. सर लगतच्या क्षेत्रास आरपी लागू आहे. शहराचा जुनी डीपी झालेला आहे पण नवीन डीपी प्रस्तावित आहे. गेल्या 4 वर्षापासून मात्र या विस्तारित क्षेत्रात आरपी प्रमाणे लेआउट व एनए परमिशन व बिल्डिंग प्लॅन मंजूर झाले. सर आपणास विनंती आहे की विस्तारित क्षेत्राची युडीसीपीआर प्रमाणे लेआउट व एनए परमिशन मिळाव्यात, ही एक पहिली विनंती होती सर. अविनाश पाटील साहेबांना दुसरं एक होत जर समजा. हा कारण डीपी दुसरा हो दुसरा डीपी मंजूर व्हायला बराच वेळ आहे तरी पण सर आपल्या युडीसीपीआर मध्ये चॅप्टर 5 मध्ये 5.11 मध्ये जी 6 नंबरची तरतूद आहे, जर आपल्याला सगळे म्युनिसिपल काउन्सिल आणि नगर पंचायत जर आपण असेल तर 5% प्रीमियम घेऊन आपण परमिशन चालव केले आहे. तर आता तर शहराचाच भाग आलेला आहे जे विस्तारित क्षेत्र आहेत ते, तर ते संपूर्ण गावाला जर आपल्या युडीसीपीआर प्रमाणे जर परमिशन मिळाल्यात विस्तारित क्षेत्राला तर शहराचा विकास अजून 4 पटींनी वाढू शकतो. म्हणून विनंती होती की आपल्या युडीसीपीआर प्रमाणे ह्या वाढीव क्षेत्रातील विस्तारित क्षेत्राशी युडीसीपीआर प्रमाणे एनए परमिशन आणि लेआउटच्या मंजुऱ्या मिळाव्यात. नाही आता लागू नाही, आता लागू नाही असं कोण म्हणत. म्हणजे आता आपण युडीसीपीआर आहे, कोणाकोणाला लागू आहे, आरपीएला पण लागू आहे, युडीपीएला पण लागू आहे. आता तुमचे जे वाढीव क्षेत्र आलेलं आहे त्याला युएलबीए क्षेत्रात म्हणायला लागेल. फक्त प्लॅन तयार झालेला नाही आहे, बरोबर की नाही? हो हो सर. मग प्लॅन तुमचा आरपीचा बघायला लागेल धोनी जे आहे ते, बरोबर ना? हो हो. की त्याला हे लागू झालंय की नाही? युडीसीपीआर लागू आहे सर, पण जे परमिशन जे मिळत आहेत बांधकाम मंजूर त्यांनी द्यायला सुरुवात केली आहे, पण आम्हाला ते वाढीव क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी एनए परमिशन आणि लेआउट मात्र आपल्याला ते आरपी प्रमाणे देतात, कारण बाहेरच्या विस्तारित क्षेत्रात तो आरपी लागू आहे. असं कसं करतात? हो म्हणून आम्हाला परमिशन ते विस्तारित क्षेत्रात आरपी प्रमाणे मिळतात सर. विनंती आमची तीच होती की युडीसीपीआर प्रमाणे एनए परमिशन आणि लेआउटच्या मंजुऱ्या मिळाव्या. ओके ठीक आहे, आम्ही नोट करतो आपण. प्लीज सर, थँक्यू व्हेरी मच सर. दुसरा काय प्रश्न होता तो नाही कळायला 5% नाही. समजा त्याला जर अवधी लागणार असेल तर 5 चॅप्टर 5 मध्ये जे आपण 5.11 ची जी प्रोव्हिजन आहे की म्युनिसिपल काउन्सिल आणि नगर पंचायत साठी आपण 5% प्रीमियम घेऊन जर आरपी मधला काही पोर्शन असेल तर झोन मधला झोनचा विषय. हो हो झोनचा. तर मग आपल्याला 5% देऊन आपल्याला ते अलाव केलं होतं, तर हा तर शहराचाच भाग आहे, यालाही ते 5% प्रीमियम देऊन जर होत असेल तर ते ती तरी मंजुरी मिळावी. ठीक आहे, ही विनंती होती सर. थँक्यू सर. हॅलो हॅलो सर. बोलिये. हा सर नमस्कार. सर माझे 3 प्रश्न होते.
सेव्हिंग क्लॉज मध्ये जाताना रिवाइज प्लॅन सँक्शन करतोय आपण, तर डेव्हलपमेंट टॅक्स सेस या अमाऊंट ऍडजस्ट होत आहेत. पण प्रीमियर पेड प्रिव्हियसली बाल्कनी इन्क्लोज साठी आणि टेरिस साठी ही जी प्रीमियम पेड आहे तो कुठेही ऍडजस्ट होत नाही, प्लस अँसलरी साठी स्वतंत्र अमाऊंट आपल्याला पेड करावी लागते. तर तो प्रीमियम पेड प्रिव्हियसली ही अमाऊंट कुठं ऍडजस्ट होती का ते एक फक्त टेक्निकल होती, क्वेरी होती. नंतर माझा दुसरा प्रश्न असा आहे साहेब, अपेंडिक्स के लो रिस्क कॅटेगरी आणि मॉडरेट रिस्क कॅटेगरी जे की प्लॅन सँक्शन किंवा प्लॅन जे आर्किटेक्ट लेवलला होत आहेत ते अजूनही बँकर्स मानत नाहीयेत, किंवा ज्या लोकांना होम लोन्स करायचे आहेत त्यांचे बँकर्स म्हणतायत की हे आम्हाला चालत नाही. तर आपला जो हा कायदा झालाय तर त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा बँकिंग लेवलला बँकिंग सेक्टरमध्ये लवकरात लवकर होणं गरजेचं आहे की नंतर ते प्रत्येक ब्रँच मॅनेजरला येईल प्रत्येक बँकेच्या आणि लोकांना लोन मिळून ते सुटसुटीत होईल. हा एक दुसरा प्रश्न होता. आणि सर असं अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण इनोव्हेटिव्ह घेऊन सर्व ऑर्गनायझेशन्सला एकत्र घेऊन जास्ती हा कायदा जास्तीत जास्त लवकर तळागाळापर्यंत जाऊन चांगले रिझल्ट येण्याच्या दृष्टीने आपण जो प्रयत्न करतात तो एकदम सुंदर आहे. आणि हा इम्प्लिमेंटेशन ऑफ लॉ हे च्या वेळी ऑर्गनायझेशनचे महत्त्व अजून लक्षात येते. आपल्या ज्याच्या UDCPR क्लॉज 6.8.5 यामध्ये त्या तरतुदीनुसार का डिस्ट्रिक्ट लेवलला फॅक्ट फाइंडिंग कमिटीज निर्माण करण्यात आलेल्या आहेत. तर त्या ज्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीज आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या इंडियाला रिप्रेझेंटेशन मिळावं की ज्याचे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर 26-27 सेंटर्स आहेत, 2800 वरती मेंबर्स आहेत, की या सर्वांचा आपल्याला त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये अवश्य उपयोग होईल. तरी जे फॅक्ट फाइंडिंग कमिटी आहे डिस्ट्रिक्ट लेवलला तिथं BAI ला रिप्रेझेंटेशन मिळावं. धन्यवाद साहेब. याचा शेवटच्या प्रश्नाचं आधी उत्तर देतो. हा सर, फॅक्ट फाइंडिंग कमिटी हा एक नवीन आपण टाकलेला आहे की नाहीतर काही घटना घडली की ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या त्या फाईलमध्ये सगळ्यांना त्रास होतो. आणि याच्या आम्ही भरपूर भुक्ते साहेब आम्ही आणि सगळे डायरेक्टर साहेब आम्ही सगळ्यांनी विचार केला, कमिटी कुठली करताना बघा फार मोठी कमिटी झाली तर डिसिजन लवकर नाही होत, हा आमचा अनुभव आहे. तुमचा काय मला माहित नाही हा एक भाग. आता याच्यात पण प्रतिनिधित्व कोणाला द्यायचं असं विषयाला असं काही नाही का BAI चांगलं नाही आहे किंवा डिसिजन चांगलं आहे असा काही आम्ही दुजा भाव नाही केला. म्हणजे आमचं इंटेंट सांगतो पहिल्यांदा सगळ्यांचं रिप्रेझेंट असलं पाहिजे हे तत्व बरोबर आहे. मग इतक्या ऑर्गनायझेशन आहे की ती कमिटी म्हणजे चार पानं आमची गेली असते त्याच्यामध्ये आणि ती प्रॅक्टिकली होत नाही पॉसिबल. जेवढे ऑप्टिमम मेंबर्स असले तर डिसिजन मेकिंग होत. त्याचा हेतू अगदी छोटा आहे की जो खरा जबाबदार आहे त्याला जबाबदारी त्याच्यावर जबाबदारी निश्चित व्हावी, त्याचा जो इनोसंट आहे त्याला काही होऊ नये. तर ठीक आहे, तुमचा पॉईंट नोट केलेला आहे आम्ही, गव्हर्नमेंटकडे पाठवू काही असेल तर बघता येईल. दुसरा मुद्दा होता की बँकर्सच्या बद्दलचा, तर चांगली सूचना आहे, ही आधी पण आमच्या वर्कशॉपमध्ये आलेली आहे. तर सुरुवातीच्या काळात काही ते ऍक्सेप्ट व्हायला प्रॉब्लेम होईल की चलनवर नुसती सही आहे ते कसं काय ऍक्सेप्ट करायचं होतं. बरोबर. परंतु कदाचित आम्हाला एक वेबिनार असा बँकर्सचे जे काही आहेत म्हटले ते आता एक वेबिनार सेक्रेटरी सरांच्या त्यांना विनंती करून घ्यायला लागेल. थोड्या हे थोडंसं त्यांना पण अवेअरनेस येईल आणि क्लायंट्सला त्याचा परिणाम होणार. आणि पहिला प्रश्न काय होता जस्ट रिपीट करा. पहिला प्रीमियम पेड अमाऊंट ऍडजस्टेड. हा, तर त्याच्यावर A2H गाईडलाईन्सला जी समिती नेमली होती. ओके सर. त्या समितीच्या रिपोर्टवर गव्हर्नमेंटने निर्णय घेतला आणि तो दिलेला आहे, त्याच्यामध्ये क्लिअर दिलं आहे. त्याच्यात काही मला वाटतं अम्बिग्युटी नाही आता की कुठलाही ऍडजस्ट होणार नाही असं स्पष्ट म्हणलं. ठीक आहे, तुमचा पहिला प्रश्न उत्तर निगेटिव्ह. ठीक आहे, थँक्यू सर. थँक्यू. मधुजी हँड ओव्हर. नमस्कार सर, आपण खूपच चांगलं प्रेझेंटेशन दिलं आणि त्याच्यातनं बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. माझे चार प्रश्न आहेत, त्यातले मी पहिले दोन विचारतो आणि त्यानंतर दुसरे दोन विचारेल. पुण्यामध्ये जवळजवळ 3 एअरस्ट्रीप आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आम्ही जे प्लॅन सँक्शन केले होते त्याला MOD चे परमिशन नंतर घ्यायला लागले. काही ठिकाणी आता नवीन याच्यात MOD ची परमिशन आम्ही घेतो. प्रॉब्लेम MOD च्या परमिशन मिळून ते पुढे एक्झिक्युशन मध्ये आहे, परत त्याला हाईट रिस्ट्रिक्शन आहे. म्हणजे आपल्या याच्यामध्ये हाईट रिस्ट्रिक्शन नसेल तरी MOD मध्ये हाईट रिस्ट्रिक्शन आहे. ज्या ठिकाणी ऑलरेडी कन्स्ट्रक्शन झालेलं आहे आणि ऑलरेडी परमिशन आहे ते पण रिव्हिजनला जावं लागतं आणि डिफेन्स बरोबर पर्सनल लेवलला निगोशिएट करणं किंवा रिप्रेझेंट करणं खूप अवघड होतं.
ह्या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंटनी रिप्रेझेंट केलं तर आम्हाला खूप चांगलं होईल. कारण डिफेन्समध्ये दिल्लीला रिप्रेझेंट करणं हे खूप अवघड काम होतं. ठीक आहे, थोडासा हा वेगळा विषय आहे पण नोट करून घेतो आम्ही हा मुद्दा. हो, कारण आम्ही गव्हर्नमेंट बरोबर बोलायला लागेल. खरं तर अगदी आयडियलिस्टिकली म्हणलं तर त्यांनी त्यांचे जे काही रिस्ट्रिक्शन त्याचे मॅप्स द्यावे. आणि असं जर केलं, आता मला वाटतं एका ह्याच्यात त्यांनी तसं केलंय की जे रिस्ट्रिक्शन आहे त्याचा मॅप द्यावं आणि त्या पर्टिक्युलर हाईटच्या वरती जर तुम्हाला हवं असेल बांधकाम, म्हणजे हाईट झोनिंग द्यावी त्यांनी पर्टिक्युलर एरिया एनसर्कल करून, आणि त्याच्या पलीकडे जर तुम्हाला बिल्डिंगची हाईट हवी असेल त्या झोनमध्ये, तरच एनओसीला जावं. म्हणजे निदान 100 60 70 के 80 केसेस होऊन जातील लोकल लेवलला त्या मॅप होता तरी. फक्त दे हॅव टू शेअर देअर मॅप्स विथ ऑल दोज रिस्ट्रिक्शन. आता एक क्लासिक केस घडली आहे ते एनडीए मध्ये, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये पूर्वी एअरस्ट्रीप नव्हते पण आता रिसेंटली 2 वर्षापूर्वी एअरस्ट्रीप केली, त्यामुळे पूर्वी जे सँक्शन केलेले प्रोजेक्ट होते ते थांबले आणि त्यांची हाईट रिस्ट्रिक्शन त्यांनी क्लिअर दिलेली आहे. त्यांची हाईट रिस्ट्रिक्शन एमओडी प्रमाणे जे हाईट रिस्ट्रिक्शन आहे त्यांनी क्लिअर आयडिया दिलेली आहे त्याबद्दल. परंतु जे ऑलरेडी सँक्शन प्रोजेक्ट होते त्याचे इकॉनॉमिक जे वर्किंग केलं होतं सर्व, हे सगळं ह्याच्याखाली आलं, प्रॉब्लेम मध्ये आलेलं आहे. ऑलरेडी आधी दिली होती जास्त. उलटा प्रश्न विचारला तेव्हा हा रूल लागू नव्हता काय नव्हता. आणि हा प्रॉब्लेम असा होता की तिथे सिव्हिलियन, एनडीएच्या आजूबाजूला सिव्हिलियन वस्ती इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर उलट व्हायला पाहिजे होतं की पहिलं सिव्हिलियनची एनओसी घेऊन मग त्यांनी एअरशिप तिथे प्लॅन करायला पाहिजे आणि त्या एअरशिपचा फारसा विचार वापर पण होत नाहीये तिथे. त्या मधल्या केसेसचं काय करायचं थोडा स्पेसिफिक विषय आहे, तो वेगळ्यानं सॉर्ट आउट करायला लागेल. आम्ही पर्सनल लेवलला रिप्रेझेंट करतो पण आमच्याकडून डिफेन्सला दिल्लीला तितकं काही वेटेज धरलं जात नाहीये तिकडे गेलं. रिक्वेस्ट सेपरेटली टू स्टेट गव्हर्नमेंट. हा, त्याकरता स्टेट गव्हर्नमेंटने रिप्रेझेंट केलेलं चांगलं राहील. सर, माझ्या सेकंड इंडस्ट्रियल इंटिग्रेटेड टाउनशिपचा होता. आम्ही काही शिरवळजवळ इंडस्ट्रियल इंटिग्रेटेड टाउनशिप करतो, साधारण एक 50 acres मध्ये. तर त्यामध्ये हाऊसिंगचा जो पोर्शन आहे साधारण 10% आहे, पण तो इंटिग्रेटेड टाउनशिपमध्ये तो जो रेशो जास्ती मिळाला, म्हणजे 20% मिळाला, तर आजूबाजूच्या एरियाला जे सर्व करायला हे होतं तेही तिथे इंटिग्रेटेड टाउनशिप मध्ये. आता जे हे काही युडीसीपीआर मध्ये इंडस्ट्रियल टाउनशिप आणि हे आली आहे, तर तुम्ही एमआरडीसीच्या ज्या तरतुदी लागू आहेत त्या घेतल्या. आता एमआरडीसीच्या रेग्युलेशन रिवाईज करण्याची प्रक्रिया सुरू होते काही दिवसामध्ये, मे बी पुढच्या वर्षी ती पण होईल. आणि पॅरलली मग ते जे काही नियम तिथे होतील, कारण तिकडे आयएलपी वगैरे बऱ्याच मोठ्या प्रमाणात एमआरडीसीच्या एरियामध्ये सुरू आहे, तर त्याप्रमाणे कदाचित 1-2 वर्षांनी ह्या तरतुदी पण रिव्ह्यू होतील असा माझा अंदाज आहे. कॅनॉट बी अ कमिटमेंट टू राईट नाऊ. ओके सर, थर्ड प्रश्न माझा होता, ज्या ठिकाणी आता ऑलरेडी एमआयडीसी, म्हणजे मी पर्टिक्युलरली पुण्याच्या म्हाळुंगे एरियाबद्दल बोलतो, की जो अल्टरनेटिव्ह रोड एमआयडीसीला, म्हणजे जो आयटी पार्कला जाणार आहे, त्या रोड प्लॅन डे पण एमआयडीसी अक्वायर करू शकत नाहीये. आणि ऑलरेडी आम्ही त्या ठिकाणी प्रोजेक्ट प्लॅन केलेला आहे. आता तो प्रोजेक्ट प्लॅन केलेला प्रोजेक्ट जो आहे तो रोड झाल्याशिवाय काही चालू होऊ शकत नाहीये. तर अशा वेळेला लँड अक्विशन जो एमआयडीसीचा पोर्शन येतो, कारण तो प्रोजेक्ट होल्डअप झाल्यामुळे त्याची कॉस्ट वाढत चाललेली आहे. एमआयडीसीला, एमआयडीसीच्या आधीच एमआयडीसीला तुम्ही विनंती करा अक्वायर करा म्हणून. केलेला आहे सर, पण अक्विशन जे होत नाहीये त्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचा पण एक फोर्स लागला पाहिजे अक्विशनला. वेगळा मुद्दा आहे, डीसीआरचा मुद्दा नाहीये, तो वेगळा मुद्दा आहे. हो, धरून नाही मुद्दा, पण तो तुम्ही वेगळ्याने अर्ज करा. अच्छा सर, आणि लास्ट पॉइंट माझा होता की ऑब्विसली हा पण मुद्दा युडीसीआरशी रिलेटेड डायरेक्टली नाहीये, परंतु लँड कॉस्ट हा प्रोजेक्टची प्रोजेक्ट कॉस्ट मध्ये पकडला जात नाही बँकिंग मध्ये. आणि हे जे आपण वेगवेगळे प्रीमियम भरणारे हे पण बँकिंग मध्ये पकडलं जात नाहीये. पण स्टेट गव्हर्नमेंटने असं काय तरतूद केली की लँड कॉस्ट आणि त्याच्या होणारे जे इतर कॉस्ट आहे ते जर लोड केले आणि त्याच्यावरती फंडिंग झालं, बँकिंगनी तो फंडेबल केला टोटली प्रोजेक्ट, तर प्रोजेक्ट अजून फास्ट उभे राहू शकतात आणि आणखी नवीन प्रोजेक्ट आम्ही उभे. बँकिंगला कन्व्हिन्स करा, स्टेट गव्हर्नमेंटचा काय, स्टेट गव्हर्नमेंटचं पुस्तक स्पष्ट आहे काय काय भरावं लागणार आहे हे स्पष्ट दिलंय पुस्तकात. ते तुम्ही बँकिंगवाल्या बँकिंगला कन्व्हिन्स करा. आम्ही इंडिव्हिज्युअल लेवलला गेलो तर बँकिंग हे काय, यू हॅव टू गो एज अ असोसिएशन. तुमची एवढी मोठी नॅशनल लेवलची असोसिएशन, यू कॅन हॅव दॅट फोरम. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच.
जवाहर मोहता साहेब, जवाहर मोहता साहेब प्लीज अनम्यूट युअर सेल्फ. जवाहर मोहता अनम्यूट करा स्वतःला. जवाहर मोहता साहेब. हॅलो. जवाहर हॅलो अहमदनगर. हा जवाहर मोहता फ्रॉम अहमदनगर. माझा अविनाश पाटलांना प्रश्न आहे की समजा एखादा प्लॅन सँक्शन झालेला आहे एक 4 मजले आणि रिवाईज टाकलाय एक 3 मजल्याचं ते 3 वर्षापूर्वी टाकलेलं आहे आणि आता तिथून रोड जायचं डीपी मध्ये रोड टाकलाय तर आता ते काय म्हणतात रिवाईज करता पेनल्टी भरा कम्प्लिशन करता पेनल्टी भरा हे कसं काय जास्त असेल पेनल्टी कशाच्या बद्दल नाही म्हणजे एक प्लॅन टाकला 3 वर्षापूर्वी सँक्शन झालेला आहे प्लॅन 4 मजल्याला नंतर मी रिवाईज टाकला ते फायर एजन्सी 8-7 मजले दिलेली आहे रिवाईज प्लॅन टाकला 3 वर्ष झाले त्यांनी सँक्शनच केलं नाही आणि आता तिथून डीपी रोड गेलाय आम्ही त्यांना कम्प्लिशन मागतोय रिवाईज मागतोय तर ते देत नाही म्हणजे पेनल्टी भरा म्हणतात तुम्ही जर टाकला प्लॅन रिवाईज तर तुम्ही डीमचं त्यांना इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं की डीम झालाय म्हणून 60 दिवस त्यांनी परमिशन दिली असेल हो ते तर इंटिमेशन मी दिलीच आहे तर ते करत परमिशनची इंटिमेशन देऊन तुम्ही जर चालू केलं असेल तर मग ते तसं म्हणू शकत नाही पण ते तुम्हाला रेकॉर्ड तुम्हाला सिद्ध करायला लागेल की डीम झाली प्रोव्हाइडेड तुमचा रिवाईज प्लॅन जो आहे तो त्या तत्कालीन डीसीआरला कन्सोनन्स मध्ये आहे दोन गोष्टी जर असतील तुम्ही पेनल्टी नाही लागावी आमचं म्हणणं आहे की आम्ही इन टाइम ऍप्लिकेशन केलेलं आहे आता ते तुम्हाला अथॉरिटीशी भांडायला लागेल कुठल्या कॉर्पोरेशन कुठल्या कॉर्पोरेशन नगर परिषद कुठली साकर नगर परिषद साकर माझ्याकडे या मग आपण केस बघूया माझ्याकडे मग दुसरा प्रश्न साहेब इन जनरल आहे ऑनलाईन सबमिशन हॅलो हा बोला बोला हॅलो हॅलो बोला ना हॅलो बोला काय केले ते बोला हा माझा नाही एकच सेकंड ना मधू ऑनलाईन सबमिशन जे आहे ना ते काही होत नाही सध्याला बघा नगर आम्ही अहमदनगर राहतो तर ऑनलाईनच त्यांचं चालूच नाही आता ते इन्फ्रास्ट्रक्चर त्याची प्रोसेस सुरू आहे ऑनलाईन सबमिशन हो ऑनलाईन सुरू आहे एवढं सोपं काम नाही आहे ते पीसीआर बनवण्यापेक्षा अवघड काम आहे आम्ही सगळे त्या टीम मध्ये आहोत अहोरात्र काम सुरू आहे सकाळी आम्ही त्याच्यावर ऑनलाईन अल्टरनेट डे मिटिंग सुरू आहे आणि होपफुली काही 8 आठवड्यांमध्ये ते सुरू होईल जस्ट वेट फॉर सम वीक्स राईट थोडा फेसलेस स्कूटिंग कधी होईल साहेब फेसलेस स्कूटिंग असं आमचं म्हणणं सँक्शन टाकलं ना Just wait for some weeks. The day is there. आणि त्यांना प्रत्येक ऑफिसरला टाइम बाउंड भी पाहिजे साहेब त्याला ते सुद्धा टाकायला पाहिजे टाइम बाउंड पाहिजे त्यांना किती वेळ लागतो काही माहितीसाठी सांगतो आपल्याला कायद्याप्रमाणे 60 दिवसात परमिशन द्यायची असते परंतु आम्ही जे सॉफ्टवेअर बनवतो त्याच्यामध्ये राईट टू सर्व्हिसेस जो वेगळा कायदा आहे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने इज ऑफ डुईंगच्या याच्याखाली 30 दिवसात परमिशन द्या असे शासनाचे आदेश आहे निर्णय आहे त्यामुळे आम्ही आता सॉफ्टवेअर मध्ये टाकताना त्या राईट टू सर्व्हिसेस प्रमाणे जी किमान कमीत कमी टाइम लिमिट ती टाकलेली आहे त्यामुळे यू विल ओकी निम्म्या 50% वेळेमध्ये तुम्हाला तुमचा आउटकम मिळणार आहे बी अश्युअर्ड अबाउट इट जस्ट वेट फॉर 19 दिवशी क्वेरी काढतात नो इट विल नॉट बी नाउ तुम्हाला क्वेरी मॅन्युअली काढायची नाहीये तुमचं सिस्टमच चेक करणार आहे त्यामुळे देअर विल बी नो ह्युमन इंटरव्हेन्शन बेसलेस वन विंडो सिस्टम कधी होईल जेवढ्या परमिशन असतात ना त्या परमिशन मुळे कधी प्लॅनिंग थांबत परमिशन वन विंडो सिस्टम कधी होईल वन विंडो सिस्टम वन विंडो म्हणजे काय अपेक्षित आहे तुम्हाला कुठल्या परमिशन म्हणजे आमचं म्हणणं आहे की जेवढ्या अथॉरिटी आहे सँक्शन देणाऱ्या महसूल असेल एमएससीबी असेल टेलिफोन डिपार्टमेंट जेवढे काही लोक त्यांना देतात ते एक ठिकाणी एनओसी का देत नाही एकाच कॉर्पोरेशन देतात असेल ते अटॅच का करत नाही हे बनायला सोपं आहे फार आमच्या बरोबर या एकदा मीटिंग का तुम्हाला लक्षात येईल काय कॉम्प्लिकेशन असतात त्याच्यामध्ये मी अकॅडमिक विचाराचा माणूस आहे आयडियलिस्टिकली येस ट्रू 100% बट टू ऑपरेट इट आणि तो त्या सिस्टीम मध्ये घ्यायला इतकं डिफिकल्ट आहे ते आमच्यामधले सिस्टीम क्रिएट करताना काय अडचणी येतात चॅलेंज टू द सिस्टम बट द डे विल कम कॉर्पोरेशन एरियामध्ये काय होणार कॉर्पोरेशन डीपी प्लॅन झालेला असतो बोला हॅलो हा बोला
नाही कॉर्पोरेशनमध्ये डीपी एकदा फायनल झालेलं आहे तर सगळे इनोसी ऑलरेडी त्यावेळेस घेतले असतात ते परत परत मागायला नाही पाहिजे असं म्हणतो म्हणायचं त्या लोकांना ऑब्जेक्शन त्यांनी आता सांगून ठेवायला पाहिजे ना आम्ही याच्यात आता फायर एनओसी जी वेगळी घ्यायला लागते ती सुद्धा कशी याच्यात इंटिग्रेट करता येईल हा प्रयत्न सुरू आहे ओके म्हणजे तो एक मोठा विषय असतो जो इमिजिएट प्लॅनशी रिलेटेड आहे पण तुम्ही जर म्हटला रेव्हन्यूशी करा आता यूएलसीच्या बद्दल एनओसी आहे त्याचा डाटा घेता येईल का तो आपण विचार करतोय आयजीआरचा एएसआर आहे जिथे प्रीमियम किंवा तुमचं टीडीआरचं रजिस्ट्रेशन किंवा हे करावं लागतं डीडीआरच्या जनरेशनसाठी करायला लागतं त्याचं इंटिग्रेशनचा प्रयत्न चालू सो वी आर डुईंग अवर बेस्ट पॉसिबल त्यात ज्या काही महत्वाच्या दोन तीन आउटसाईड एजन्सीज आहेत रिलेटेड एजन्सीज आहेत त्याच्याशी आम्ही इंटिग्रेट करू पण एकदम एमएससीबी वगैरे नाही शक्य सो सो लेट अस डू व्हॉट एव्हर इज नियम नीडेड की जे आपल्याला डेली प्रत्येक परमिशनला लागणार आहे ते आपण करणार खूप लोक प्रश्न क्वेश्चन तुम्ही म्यूट केलं स्वतःला जवाहर तुम्ही म्यूट करून घेतलं स्वतःला जवाहर मुद्दा साहेब जवाहर मुद्दा साहेब तुम्ही अनम्यूट करा ना स्वतःला प्रदीप गांधी साहेब तुम्ही विचार प्रदीप गांधी फ्रॉम रायगड सर नमस्कार मी प्रदीप गांधी रायगड सेंटरचा प्रेसिडेंट आहे माझे सहा प्रश्न मी गुगल फॉर्म वरती पाठवलेत मधुजी आपल्याला पाठवतीलच तर त्यातल्यात महत्वाचे दोन प्रश्न मी इथे विचारतो की रायगड सर ऐकू येते ना हो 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 सर रायगड हा मुंबईला लागून असलेला जिल्हा आहे त्यामुळे टाउन प्लॅनिंग अथॉरिटी फक्त अलिबाग मध्येच अवेलेबल आहे तर माझी आपल्याला अशी रिक्वेस्ट होती की टाउन प्लॅनिंग अथॉरिटी प्रांत लेवलला जर ऍटलिस्ट आठवड्यात दोन दिवस जरी प्रांत लेवलला आली तरी जो हा दक्षिण रायगडचा जो भाग आहे तो अलिबाग पासून खूप लांब आहे त्यांना ते कन्व्हिनियंट होईल पॉसिबल आहे का सर हे बघा आता आपण जे मग अशी सॉफ्टवेअरची गोष्ट केली आता हे सॉफ्टवेअर आपण ग्रामीण भागातही चालू करणार आहोत बरं का रोल आउट करणार आणि जिथं जे या ठिकाणी एसडीओ किंवा तहसीलदारांना एम्पॉवर केलं आहे कलेक्टरांनी या परमिशनसाठी कारण तिथं आमचा जो एडीटीपी किंवा टाउन प्लॅनर असतो तो फक्त रिकमेंडेशन देतो टेक्निकल स्क्रुटिनी करून फायनल एसडीओ किंवा तहसीलदार किंवा कलेक्टर साहेब हे ते परमिशन देतात तर अशा ठिकाणी आपण ते सुद्धा सॉफ्टवेअरमध्ये घेणार आहोत म्हणजे एसडीओच्या लेवलला पण आपण देणार आहे तिथं आता तिथं आमची माणसं ठेवण्याची आवश्यकता नाही म्हणजे माणूसच असण्याची आवश्यकता नाही थोडक्यात एकदा फेसलेस झालं तर सॉफ्टवेअर करणार असेल काम तर तिथं माणूस किंवा इकडे माणूस असल्याचं कामही तुम्ही सिस्टममध्ये टाका आम्ही इंटरनल सिस्टम मध्ये एसडीओ कडे कधी जायचं प्रत्येक टेबलला किती वेळ द्यायची ते सगळं आम्ही डेसिग्नेट करणार ठीक आहे नाही सर चांगलेच आहे थँक्यू फॉर दॅट कारण ही सजेशन मी उदय सामंत मागे नगर विकास मंत्री असताना दिलेली होती पण आता काय होतंय स्कुटीनी मॅन्युअली होते आणि स्कुटीसाठी अलिबागला जाणं थोडस क्रिटिकल होतं जर ऑनलाईन हिसपर्यंत जर झालं तर बरं होईल सर काही आठवडे थांबा ऑनलाईन हॅलो एक मिनिट सगळ्यांना विनंती प्लीज खूप लोक वेटिंगला आहे युडीसीपीआरशी रिलेटेडच प्रश्न विचारा बाकी इंडिव्हिज्युअल प्रश्न आपण आपल्या असोसिएशनच्या प्लॅटफॉर्मवर लेटरने साहेबांना वेळ घेऊन प्रत्यक्ष भेटू प्लीज सर युडीसीपीआरशी संबंधितच प्रश्न आहे ना प्लॅनिंगसाठीच आहे ना सर ठीक आहे साहेब आता आपल्याला जे नवीन नियम आलेत ना त्याच्यात काही त्रुटी आहेत का त्याच्याविषयी काही अडचणी आहेत का साहेब त्याच्यासाठी हे झाले हा इन जनरल फक्त आता रायगडचा इश्यू झाला प्रत्येकाचे सगळ्यांचे इंडिव्हिज्युअल इश्यू आहेत माझं काय म्हणणे की जे नियम आले युडीसीपीआर त्याच्यात काही त्रुटी आहेत काही सजेशन आहेत काही त्यांचे आपल्याला प्लॅनिंग काही मंजूर करताना काही अडचण येत आहेत का याच्यावर मंजूर करताना अडचणी येतात विषय आहे सर हो ठीक आहे ना आता साहेब इन प्रोसेस आहे थोडस फटाफट सर मग सेंटर काढून उपयोग काय जर आमचे प्रॉब्लेम जर मानता आले नसते साहेबांसमोर तर उपयोग काय सर साहेब हा बीआयनी रेज केलेला प्रश्न आहे आणि हा 10-15 वर्षापूर्वी बीआयनी रेज केलेला क्वेश्चन आहे आणि तेव्हा मी इनिशिएटिव्ह घेतलेला होता सर ठीक आहे साहेब बोला ठीक आहे तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर मी दुसरा प्रश्न विचारतो काय अडचण नाही प्रॉब्लेम नाहीये मी सर बघा माझे सहा प्रश्न आहेत मी त्यांना पहिल्याच ह्याच्यात सांगितलं की सहाच्या सहा प्रश्न मी गुगलवरती पाठवलेत मधुजी तुम्हाला फॉरवर्ड करतील वेळ कमी आहे ना थोडं उशीर झालाय बाकीचे लोक एक 5-6 बाकी आपण लेखी विचारू ना काही प्रश्न असतील ते बाकी ठीक आहे बोला बोला तुम्ही काय सर नाही बोला बोला चला काय सर दुसरा प्रश्न असा होता मला की 50 गुंठ्यापर्यंत प्लॉट असेल तर ओपन स्पेस डायरेक्ट प्रीमियम भरून काढता येते का साहेब सांगा फक्त 50 गुंठ्याचा प्लॉट आहे तर 50 गुंठ्याचा 4,000 स्क्वेअर मीटरच्या वरती प्लॉट असेल तर ओपन स्पेस कंपल्सरी आहे पैसे देऊन काढता येत नाही ओके थँक्यू
थँक्यू. बाकीचे प्रश्न गुगल फॉर्म वरती आहेत, मग तुझी पाठवतील सर. थँक्यू व्हेरी मच. या पुढे मधुजी फटाफट. मी सुधीर खारगे साताऱ्याहून बोलतोय. महाराष्ट्र स्टेटचा चेअरमन होतो. मला ते कॉमन एरियाचं एक टेबल आपल्या प्रेझेंटेशन मध्ये पहिल्या चॅप्टर मध्ये आलेलं आहे आणि कॉमन एरियामध्ये कॉरिडॉर आणि पॅसेज सोबत बाल्कनी, एनक्लोज बाल्कनी, टेरेस हाही कॉमन एरियामध्ये धरलेला आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या म्हणजे जो फ्लॅट ओनर असतो त्याची एक्सक्लुझिव्ह ती बाल्कनी असते आणि तो एक्सक्लुझिव्ह टेरेस असतो, तर तो कॉमन एरियामध्ये धरण्याचा उद्देश काय आपल्याला? माझा आवाज आला? तो कॉमन एरियामध्ये धरलेला नाही आहे. पूर्वी काय काय एफएसआय मध्ये एक्झाम्पल होतो हे दाखवण्यासाठी तो दाखवलेला आहे. कॉमन एरिया, बाल्कनीचे एक्झाम्पल होत्या. आता या सर्व गोष्टी पी लाईन मध्ये येणार आहेत, यासाठी तो दाखवलेला आहे फक्त. म्हणजे तो कॉमन एरिया मध्ये नाही, कॉमन एरिया नाही. आता ते सर्व कॉन्सेप्ट दिले. आता एन्सररी म्हणले आपण, शब्द एन्सररी वापर. हो सर, ते कन्सेप्ट कळाली पण ते एक स्केच आलं आणि तो कॉमन एरिया डिफाईन झाला. जे काय तुम्हाला फ्री मिळत होते, कॉमन एरिया फ्री मिळत होते, ते सर्व आता पी लाईन मध्ये कॅल्क्युलेट. ते स्केच पुरतच मर्यादित. स्केच पुरतच मर्यादित. साहेब, जिथे हिल्ट स्लोपिंग एरिया आहे, म्हणजे पर्टिक्युलरली सातारा हे शहर स्लोपिंग ग्राउंडवर आहे, त्याचं 150 आणि 20 डिग्री याच्यामध्ये डिफरन्स येतो आणि तो नेमका काउंट होत नाही. त्यामुळे काही प्लॉट हे साताऱ्यामध्ये कसं होतं की एका बाजूला ची उंची आणि दुसरी उंची याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. तर साताऱ्यापुरतं याला एक्झम्प्शन द्यायचं आम्ही म्युन्सिपल बायलॉजच्या डिमांड पासून हे करत आलेलो आहोत, तर ते ह्याच्यामध्ये इनकॉर्पोरेट झालेलं दिसत नाहीये. वेगळा मुद्दा आहे हा, तुम्हाला त्याच्यात बदल पाहिजे तर वेगळं तुम्ही रेफरन्स करा, म्हणजे साताऱ्यासाठी वेगळा रेफरन्स देऊ शकतो. तुम्ही करा रेफरन्स, काय करायचं शकत तुम्ही. बरं बरं, ठीक आहे, रेफर करतो सर, काय हरकत नाहीये. सर एक दुसरं शेवटचा लास्ट क्वेश्चन आहे. आमची असोसिएशन मधले लोक साधारणपणे नियम पाळतात आणि नियमाप्रमाणे बांधकाम करतात. आपल्याकडे जो परवानगी मागायला जातो त्याच्यासाठी नियमावली आहे, न परवानगी घेता जे बांधतात त्याला कुठली मशिनरी नाही असं माझं ऑब्झर्वेशन आहे. तर ती क्रिएट करण्याचं याच्यामध्ये कुठे उल्लेख नाहीये, तर ती करायला पाहिजे ही एक आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला रिक्वेस्ट करतोय. तो ईडीसीपीआरचा भाग असू शकत नाहीये. तो मान्य सर, मान्य सर. अनधिकृत बांधकामावर काय लिगल ऍक्शन घेता येतं ते एमआयटीच्या ऍक्ट मध्ये दिलं आहे आणि त्याच्यामध्ये मशिनरी कशी करावी, अनधिकृत बांधकामाचं निष्कासन वगैरे, याच्यावर शासनाच्या ED1 ED2 वेळोवेळी जी आर आहेत, आपण बघितले असतील. पहिला यंत्रणा निर्माण करायचा विषय तर तो मोठा विषय आहे. मागे एक प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता, जाऊ शकला नाही कारण एवढी मशिनरी नव्याने क्रिएट करायची म्हटल्यावर गव्हर्नमेंटच्या एक्सटेकरवर पण परिणाम होतो. म्हणजे सगळं स्टाफिंग आलं, सगळं आलं, तर तो होईल काही दिवसांनी. यू कॅन रिक्वेस्ट गव्हर्नमेंट टू डू इट. प्रपोजल लॉंग बॅक, 7-8 वर्षापूर्वी तो प्रपोजल आला होता. मग अशी बोक्ते साहेब विचारत होते बिल्डर्स असोसिएशन काय करतं, त्यातलं एक असं आहे की फलटण सेंटरनी, सातारा सेंटरनी वाघमोडे साहेबांच्या सोबत याचं प्रेझेंटेशनचं काम UDCPR 3-3 तासाची मोठी सेशन केलेली आहे, त्याला मी रिप्रेझेंट केलं होतं. दुसरं इचलकरंजीला मात्र मी स्वतः जाऊन या UDCPR 2 तासाचं प्रेझेंटेशन केलं होतं, 1.25 तासाचं. मला हे आपणाला एक माध्यमातून सांगायचंय, मग अशी रणधीर बोहटेंनी मुद्दा उपस्थित केला की आम्हालाही याच्यामध्ये घ्या. कारण काय झालंय, एक समज असा झालाय की क्रेडा ही एकच संस्था आहे की जी फक्त बिल्डर्सचं काम करते, तर तसं नाहीये. मदर संस्था ही BI आहे, BI मध्ये खूप सारे बिल्डर्स लोक आहेत आणि याच्यानंतरचं जे MCHI, क्रेडा आहे, नाडेको, ते याच्यातून प्रसवलेला विषय आहे. तर ते बिल्डर्स असोसिएशन हे हाऊसिंगच्या रिलेटेड खूप मोठं काम करत असल्याची एक नोंद आपल्याकडे असावी याच्यासाठी फक्त ऍड ऑन केलं. आणि सर हे प्रेझेंटेशन वाचलंय मी, आपलीच प्रेझेंटेशन लोकांनाही दाखवलीत. आपण ज्या शॉर्टमध्ये आणि कॉम्पॅक्ट आणि ज्या फास्ट पद्धतीने सांगितलं ना, ते खूपच प्रशंसनीय आहे. धन्यवाद सर. थँक्यू. धन्यवाद. मधुजी माझं संपलं.
बोलिए जैन जी बोलिए। अनम्यूट कीजिए अपने आप को। सर अनम्यूट योरसेल्फ प्लीज। सर आपकी आवाज नहीं आ रहा, आप जरा आपका माइक चेक कीजिए। आई रिक्वेस्ट सुप्रीम गुरु टू टेक द हेलो यस प्लीज। यस कैन यू हियर माय वॉइस राइट? सर माझे दोनच फक्त प्रश्न आहेत। पहिला प्रश्न भुक्ते सरांना मी विचारू इच्छितो, काही वेळा अगदी बेसिक प्रश्न असतात परंतु तेच जास्त महत्वाचे असतात, ते सगळ्यांच्या मनातले असतात। स्पेशल बिल्डिंगची जी काही मर्यादा दिलेली आहे 24 मीटरची, तर त्यामध्ये 6 मीटरचं समजा कोणी पार्किंग बांधणार असेल तर स्पेशल बिल्डिंग त्यामध्ये काउंट होईल का? हा पहिला प्रश्न भुक्ते सरांना। 6 मीटर जे आहे पार्किंग साठी हे त्यातून एक्झम नाही आहे। स्पेशल बिल्डिंग साठी जी हाईट मोजायची आहे ती ग्राउंड लेवलवरून मोजायची। 6 मीटर एक्झम्पशन जे आहे फॉर कॅल्क्युलेटिंग साइड मार्जिनल डिस्टन्सेस अँड रिअर मार्जिनल डिस्टन्सेस। थँक्यू। आणि दुसरा पाटील सरांना हा प्रश्न होता मगाच्याच धर्तीवर, जिथं महानगरपालिका क्षेत्रामध्ये डीपी प्लॅन मंजूर झालेले आहे तिथं आमच्यासारख्या ऑर्गनायझेशन प्रशासनाला अशा काही गोष्टी मदत करू शकतात का जिथे रोडच डिस्टन्स म्हणजे नॅशनल हायवेचे स्टेट हायवेचं ब्लू लाईन रेड लाईन ह्या गोष्टी एका मोठ्या डीपी प्लॅनवर मार्किंग करून ज्या महसूल खात्यातनं एनओसी आणायला लागतात त्याचा वेळ वाचवण्याच्या दृष्टीनं व परमिशन घेण्याच्या दृष्टीनं जास्त उपयोग होईल। आता रेड रेड लाईन ब्लू लाईन जी आहे ती इरिगेशन डिपार्टमेंट देतं आणि तो सायंटिफिक एक्झरसाइज आहे आणि तो त्याच्यासाठी इरिगेशन डिपार्टमेंटला ते पैसे भरायला लागतात, ते रेग्युलर त्याचं टेंडर काढतात, त्याचा सर्वे कंट्रोल सर्वे आणि क्रॉस सेक्शनल सर्वे होतो, ते सॉफ्टवेअर वापरून त्याचं जे काही डिस्चार्ज आहे तो फीड करून त्याचं जे काही सबमर्जन्स एरिया आहे तो वर्कआउट करतात, त्याचे क्रॉस सेक्शन वाईज त्याचे इलिव्हेशन पॉईंट येतात आणि ते सगळे ते दाखवतात। सो हा पूर्णतः टेक्निकल एक्झरसाइज आहे, त्यामुळे तुम्ही मदत फक्त हे करू शकता की टेक्निकल एक्सपर्टाईज म्हणून लवकरात लवकर करणे। बऱ्याच वेळा काय होतं की पत्र दिलं जातं कॉर्पोरेशनकडनं इरिगेशन डिमांड पैसे डिमांड करायला वेळ लागतो, हा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिले होतो किंवा टेंडर लवकर बनवायला वेळ लागतो वगैरे वगैरे बजेटचा विषय असतो। सो ह्या गोष्टी ह्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलच्या गोष्टी, त्यात मला वाटतं तांत्रिक तुम्ही वेगळं म्हणून काही करू शकणार नाही, पण इतर काही मुद्दे असतील फ्लड लाईन सोडून तर व्हेर एव्हर यू कॅन प्ले रोल यू शुड प्ले रोल। थँक्यू सर। झालं तुमचा अजित गावणे साहेब, अजित गावणे साहेब स्वतः अनम्यूट करा। सचिन वालवेकर, नमस्कार सर, बोला। सर्वप्रथम सर्वांचं आभार की आपण हा कार्यक्रम आयोजित केला। माझे दोन प्रश्न आहेत सर। एक पहिला प्रश्न जे आपण अग्रिकल्चर झोनला R2 हे देत आहे 30 ते 50 चौरस मीटरच्या याच्यासाठी, तर त्याला एका ठिकाणी म्हटलं की 15% प्रीमियम भरावं लागलं आणि एका ठिकाणी 10% भरावं लागलं एवढी फिसर मध्ये, ते काय करताना ती 6 मीटर सोडायची? तुम्ही कुठला आयटीपी इंटिग्रेटेड टाउनशिप प्रोजेक्ट पुरता मर्यादित विषय आहे, तुम्ही कुठला रेफरन्स करताय? एका ठिकाणी मी वाचले की 40 R पेक्षा जास्त असेल 0.4 हेक्टर त्याला काय करायचं? त्याला एका ठिकाणी म्हटले की 10% प्रीमियम भरायचं आहे आणि एका ठिकाणी म्हटले की 15% भरायचं आहे।
कुठल्या म्हणजे कुठल्या कॉन्टेक्स्ट मध्ये कशासाठी एग्रीकल्चर झोन मध्ये अलाउड केले ना आपण आता काही वापर अलाउड केले त्याच्यामध्ये करतात असं हा 30 चौरस मीटरचे जर असतील फ्लॅट आपण जर डिझाईन करत असू तर अॅग्रिकल्चर झोन मध्ये चालतील ना हो तर त्याला एका ठिकाणी 15% प्रीमियम म्हटलेलं आणि एका ठिकाणी 10% म्हटलं तर ते काय नेमकं कसं आहे ओके ते आम्हाला पॉइंट आउट करा वेगळ्या पत्राने कुठे असेल तर पॉइंट आउट करा विल चेक आउट आणि दुसरा एक प्रश्न होता सर 6 जानेवारीला मंत्रिमंडळात निर्णय झाला होता की स्टॅम्प ड्युटी बिल्डरने भरायची ग्राहकांनी नाही त्याच्या बदल्यात त्याला प्रीमियम चार्जेस मध्ये 50% सवलत देण्यात आलेली होती तर ती सवलत बिल्डर सोडून जे इंडिव्हिज्युअल घर बांधतात 1-2 गुंठे 3 गुंठे 5 गुंठे त्यांना आहे का ती शासनाच्या जी आर प्रमाणे तरी दिसत नाहीये तुम्हाला मागणी करायची असेल तुम्ही शासनाकडे करू शकता अच्छा आणखी तिसरा एक प्रश्न होता सर की जे आपण साईड मार्जिन मध्ये छोटे भूखंड 80 चौरस मीटर वगैरे नाही का त्याला रो हाऊस असेल तर 2 बाजू आपण सेमी डिटॅच करू शकतो दोन्ही बाजू पण जर रो हाऊस नसेल एकच समजा एक गुंठ्याचा एकच इंडिव्हिज्युअल प्लॉट असेल तर त्याला आपण 2 बाजू सेमी डिटॅच करू शकतो का 3 मजल्यापर्यंत कसं करणार ते साहेब द्या येतो उत्तर मुक्त साहेब 1 मिनिट थांबा बोला बोला हॅलो नाही त्याला दोन्ही बाजूनी सेमी डिटॅच करता येणार नाही रो हाऊसिंगचे प्लॉट रो हाऊसिंग सारखेच आपल्याला लेवल मध्ये प्लॅन करावे लागतात मग छोटा एक गुंठ्याचा जर समजा 20-15 फूट जर रुंदी असेल विडत असेल तर मग अशा केस मध्ये काय स्कोप नाही का बारक्या कसं झाला या एक गुंठ्याचा जन्म कसा झाला ते सांगा मला आधी मी विचारतो माझी क्वेरी या केस मध्ये काय असं इमॅजिनरी नाही त्याचा जन्म कसा झाला असा कसा जन्म होऊ शकतो गुंठ्याचा माझा तो प्रश्न मी फक्त विचारतोय की अशा केस मध्ये रिक्वायरमेंट असते की छोटी घर असत 80 चौरस मीटर 50 चौरस मीटर 100 चौरस मीटर तर त्यांची बसतच नाही काय मुळात तर त्यासाठी आपण काही करू शकतो का असं एक तर पहिली गोष्ट आहे की असा एक गुंठ्याचा प्लॉट राहणार नाही आणि कुठून आला असेल तरी त्याला हे आलं होत थँक्यू सर थँक्यू सो मच सचिन वालवेकर साहेब प्रश्न अजून एक होता ना झालं तुमचं साहेब अजित गणे साहेब हो हो सर सचिन वालवेकर साहेब बोला तुमचं साऊंड डिस्टर्बन्स आहे साऊंड मध्ये डिस्टर्बन्स आहे हो नाही ऐकले हा बोला चला नाही बोला हॅलो येत आहे पण ते डिस्टर्बन्स आहे काहीतरी तुम्ही बोला तुम्ही बोला त्याने कळलं तर बघूया मला थोडी सर्वप्रथम सर्वांचं मला सर्वांना धन्यवाद द्यायचं आहे खास करून पाटील साहेब आणि बट्टे साहेबांनी की चांगल्या रीतीने हा युनिफाईडचा जो पहिलाच आहे प्रेझेंटेशन केलेला आहे माझा एक प्रश्न आहे माझा आवाज नाही सर नाही कळत शैलेश जगताप साहेब मीर भाऊसर साहेब नाही सर नमस्कार हॅलो जगताप हॅलो हा बोला जगताप साहेब बोला हा हॅलो हा माझा प्रश्न आहे प्रोव्हिजन ऑफ रिक्रिएशनल फ्लोअर असं 121 नंबरवर जे दिलेलं आहे तो 30 मीटर नंतर करणं कंपल्सरी आहे का मे बी लिहिलंय म्हणून नाही केलं तरी चालतंय आणि त्याची हाईट बिल्डिंगच्या हाईट मध्ये धरली जाते का हॅलो हॅलो येतोय आवाज ऐकू हो येतोय हा विचारतो मी माझा प्रश्न आहे प्रोव्हिजनल ऑफ रिक्रिएशन कंपल्सरी नाही आहे तो ऑप्शनल आहे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता दॅट इज फ्री ऑफ पेपर्स आहे आणि त्या कधीच कंपल्सरी नसतात नाही त्याची हाईट जी आहे ती संपूर्ण बिल्डिंगच्या हाईट मध्ये मोजली जाते आणि त्याच्यामध्ये आपण रिक्रिएशनल ओपन स्पेस घेऊ शकतो नाही जे आपण तसं दिले नाही त्यांनी दिलं होतं शॅल बी ऍडिशन टू द रिक्रिएशन त्यांनी नाही आम्हीच दिलंय ते
अच्छा आणि दुसरा प्रश्न माझा असा होता, आपण सांगितलं की फायर एस्केप स्टेअर 24 मीटरच्या वर असेल तर 2 लागतील, तर फायर एस्केप स्टेअरची अशी रुंदी काय असू शकते? तुम्हाला फायर एस्केप स्टेअर केस पहिल्यांदा मगाशी विचारल्याप्रमाणे ती किती उंचीच्या वरती लागेल हा आणि त्याची रुंदी असं सर्व क्लॅरिफिकेशन होणार आहे. म्हणजे एकच फायर एस्केप आपल्याला देता येईल का रेग्युलर फायर एस्केप 24 मीटर त्याचं पण क्लॅरिफिकेशन होणार आहे. ओके थँक्यू. आणि दुसरा तिसरा एक शेवटचा माझा प्रश्न आहे, आता जर एखाद्या साईट मधून ओढा किंवा नाला छोटा जातोय 2 मीटर त्याची रुंदी आहे, तो जर चॅनलाइज केला आणि तर त्याचा वापर वर पार्किंग म्हणून करता येऊ शकतो आपल्याला? नाही नाही, कोणतेही नॅचरल जे आहे फ्लो ते कोणत्याही प्रकारे बंदिस्त करता येणार नाही. ग्रीन ट्रिब्युनलची ऑर्डर आहे, ग्रीन ट्रिब्युनलची ऑर्डर आहे त्याची. अच्छा धन्यवाद सर, चालेल माझे प्रश्न. मिस्टर मीर भाऊ सर नमस्कार. स्वतः अनम्यूट केलं तुम्ही सर, अनम्यूट करा, म्यूट करा स्वतः तुम्ही. नमस्कार सर, मी आर्किटेक्ट मिहिर भाऊ सर धुळ्याहून बोलतोय. माझा प्रश्न एन्सिलरी एरिया बद्दल होता, की आपल्याला असं लिहिलेलं आहे की रेसिडेन्शियल साठी 60% एन्सिलरी एरिया मिळेल आणि कमर्शियल साठी 80%. जर बिल्डिंग मिक्स यूज आहे, म्हणजे माझे खालचे 2 मजले कमर्शियल आणि वरचे फ्लोअर सगळे रेसिडेन्शियल आहे, तर मला कमर्शियल वर 80% मिळेल आणि रेसिडेन्शियल वर 60% असं काही आहे का त्याच्यात? कोण बोला मला त्याच्यावरती जे कमर्शियल आहे त्याला 80% मिळेल, कमर्शियल जो बिल्डअप आहे त्याला आणि जो रेसिडेन्शियल आहे त्याच्यावरती 60%. म्हणजे थोडं एक उदाहरण घेऊन विचारू का मला, कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेम होतो. हे बघा टोटल एरिया जो आहे ना तुमचा, एरिया जो आहे तो टोटल एरिया जो आहे त्याच्यासाठी तो रेसिडेन्शियल साठी किती आहे वापरला आहे आणि एक्सक्लुडिंग जो काही आपण एन्सिलरी उपयोगाच्या आधीचा एरिया, तुम्हाला फक्त कॅल्क्युलेशन द्या. टोटल पी लाईन एरिया काढला तुम्ही, त्यामध्ये एन्सिलरीचा तुम्ही बेसिक एरिया आहे जो बेसिक एपेसा वापरला असेल तुम्ही, किंवा प्रीमियम एपेसा किंवा टीडीआर वापरला असेल, तर त्यापैकी कमर्शियल साठी किती कंपाऊंड वापरला, रेसिडेन्शियल साठी किती वापरला, त्याच्यावरती कमर्शियलला 80% द्या लोडिंग, रेसिडेन्शियलला 60% द्या. अच्छा आता म्हणजे उदाहरणार्थ सर असं होतं की आम्ही करताना बिल्डिंग प्लॅन पूर्ण करतो, म्हणजे जे करणार तुम्ही त्यात तुम्हाला बायपर बायफर्केशन ऑफ एरियाज करावं लागतील ना, ते बायफर्केशन ऑफ एरियामध्ये तुम्ही हा ह्या एरिया 80% द्या. तुम्हाला ट्रायल अँड एरर थोडी करावं लागेल तिथे. हा अच्छा, कारण म्हणजे एक मिनिट सर कॅमेरा हा हे बघा सर, मी एक चार्ट पण असा बनवला होता की बघा आता माझा प्लॉट एरिया आहे, माझा प्रीमियम घेतला टीडीआर मी घेतला नाहीये असं टोटल माझं झालं. आता एन्सिलरी फॉर रेसिडेन्स हा मी 60% घेतला आणि एन्सिलरी फॉर 80% कमर्शियल मी 80% घेतला, पण मी प्लॅन मध्ये असं काही मेन्शन करत नाही की हा एवढा एरिया माझा कमर्शियल साठी. तो करावा लागेल, तो करावा लागेल. आता मी अजून एक वर चार्ट बनवला ज्याच्यात मी रेसिडेन्शियल एरिया किती आहे हे मेन्शन केलं आणि कमर्शियल किती आहे हे मेन्शन केलं. आता जो रेसिडेन्शियल आहे त्याच्यावर मी 60% घेतला आणि उरलेला जेवढाही या टोटल मधनं उरलेला जेवढा एरिया आहे त्याच्यावर पूर्ण मी 80% लावला. तुम्हाला कमर्शियल जेवढा असेल तो एरिया नमूद करून आणि रेसिडेन्शियल एरिया नमूद करून तुम्हाला 60% फॅक्टर्स लावा लागतील. सॉरी सर मला कळालं नाही. तुम्हाला जो बेसिक एपेसा आहे प्रीमियम एपेसा आहे तुम्ही कमर्शियल साठी किती वापरला त्याच्यावरती तुम्हाला 80% फॅक्टर लावता येईल, रेसिडेन्शियल जेवढा वापरला त्याच्यावरती 60% लावता येईल. ओके, म्हणजे मला हे एन्सिलरीच्या आधी बायफर्केशन करायचंय आणि बायफर्केशन द्यायचं आहे तुम्हाला. थँक्यू साहेब. मला वाटतं गुप्ता साहेब शेवटी बोलतील आमचे. गुप्ता साहेब थोडं अनम्यूट करा, त्याच्यानंतर कन्क्लुडिंग रिमार्क देतील कलगुड साहेब आणि वोट ऑफ थँक्स आमचे रणधीर भोते साहेब. Sir, you have clarified so many things, but one thing has remained.
that what exactly is now the rule for converting from agriculture to non-agriculture? Sir, anybody wants to convert the land? Now, as far as MLR code is concerned, all where there is a regional plan and development power, you need not obtain, there is no provision of obtaining NA permission. Now NA permission has gone. But you have to take permission under Section 18 of the MRTP Act. The procedure of power is the same as earlier it was for NA permission. Because you file application with the collector under Section 18, he sent the file to Town Planning Department for verification, it comes back from ADTP and finally collector gives you permission. It is not a NA permission, it is a permission under Section 18 of the MRTP Act. But even though that NA permission is waived out, you have to pay the non-agricultural taxes calculated by the revenue department. That is the situation now. Thank you, sir. Thank you. Sachin Walvekar, bola. आता आवाज ऐकू येते का? लवकर लवकर बोला. हा मला फक्त असंही विचारायचं होतं, जो आपली जी काही बिल्डिंग आपली ज्याचं ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि त्या बिल्डिंग वरती आपण अँक्सिलरी एरिया युज करून आपण वरचा फ्लोअर राईज करून घेऊ शकतो का? आता परिस्थिती अशी आहे की अँसलरी युज करून फ्लोअर राईज करून हे भाषा वापरू नका तुम्ही. आपला नियम काय म्हणतो की टोटल परमिशन रिव्हिजनला या आणि नवीन परमिशन मध्ये तुम्हाला जे काही बेनिफिट असतील ते घेता येतील. वेदर दॅट दोज बेनिफिट विल ऑल्सो इन्क्लूड अँसलरी एरिया, बट वेअर द ऑक्युपेशन सर्टिफिकेट इज ऑलरेडी ग्रांटेड, देअर शुड नॉट बी एनी बार फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ रेरा प्रोव्हिजन्स not to go for revised permission. Okay. Thank you, sir. Madanlal Jain, sir. Madanlal Jain, sir, bola. I unmute kar. Arey, sir. Teva kon kaise problem hota. Madanlal Jain, sir, nahi aika lete. Kalgud, sir. I request Kalgud sir to conclude, give his concluding remarks. Bola sir, Kalgud sir, bola. Yes. Thank you very much. Avinash Patil sahib and Prakash Gupte sahib, ya doghanchahi sarvapratham mi abhar manto. Ya ekach goshti sathi ki he doghehi atishay uchch shikshit published author asunahi sagayana samjel asha bhashet tyani sagayana samjavun sangitla. सगळ्या प्रश्नांची पेशंटली त्यांनी प्रश्न ऐकून घेतले, त्याची त्यांच्या प्रतीनं जी काही उत्तर होती ती देण्यात आली. याच्यामध्ये फक्त सर माझी परत एकदा विनंती आपणास हीच होती की हा युडीपीसीआरचं इज ऑफ डुईंग बिझनेस हे जे एक मोटो आहे त्याच्या बरोबरीनं सगळे जे ऍक्ट जे आपल्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला पुढे येऊन जाणारे असतात, फॉर एक्झाम्पल जीएसटी कायदा आहे किंवा रेरा आहे, या जीएसटी कायद्यामध्ये आणि आपल्या युडीपीसीआरमध्ये काय पॅरिटी आहे, 945 स्क्वेअर मीटरच्या ह्याला 1% जीएसटी लागतो, वरच्या याला 5% जीएसटी लागतो, परंतु आपल्या पीएमएवायच्या ह्याच्यामध्ये 30 मीटर आणि 50 मीटर किंवा 40 मीटर महानगरपालिका क्षेत्राप्रमाणे वेगवेगळ्या ह्या डेफिनेशन्स आहेत. या सगळ्यांचं कुठेतरी एकत्रीकरण व्हावं आणि ह्याचा फायदा सगळ्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला, जो सगळ्यात मोठा ऍग्रिकल्चर नंतर रोजगार उत्पन्न करून देणारा सेक्टर आहे, त्याला सगळ्यांना मदत व्हावी एवढीच फक्त इच्छा आणि अपेक्षा आहे. तरी परंतु ह्या आमच्या सर्वात अपेक्स बॉडीनं माझ्यासारख्या सांगली सेंटरसारख्या छोट्याशा शहरातल्या चेअरमनला आज इथं तुमच्यासमोर बोलायचं आणि प्रश्न विचारायचे एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला, त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. आभार प्रदर्शन आमचे नवनिर्वाचित स्टेट चेअरमॅन पुढच्या वर्षीचं जे आहेत ते देतील रणधीर भोईते साहेब फ्रॉम फलटण. सर्वांना नमस्कार. एका अतिशय चांगल्या कायद्याची अतिशय चांगली सुरुवात झालेली आहे. पाटील साहेब एक सांगतो तुम्हाला, एक 2 दिवसापूर्वी एक आमचे टाउन प्लॅनर भेटले होते सर, त्यांनी छोटे का होईनात पण एका दिवसात प्लॅन टेक्निकल स्क्रुटनी केले आणि एक प्लॅन तर
विदाउट एनी क्वेरी असा आला होता. म्हणजे काय सिम्प्लिफिकेशन ऑफ लॉ अत्यंत म्हणजे त्याचे दोन अर्थ निघणार नाहीत असा लॉ आला जो ज्या ग्राहकांच्या किंवा कस्टमर ह्याच्या मालकांच्या अपेक्षा आर्किटेक्टच्या अडचणी आणि लॉ मध्ये बसणारा असं हे सर्वांचं सिम्प्लिफिकेशन करणारा एक चांगला कायदा आला. त्याची चांगली सुरुवात झालेली आहे आणि कालांतरानं आपण एक वेल डेव्हलप स्टेट म्हणून महाराष्ट्राचा आपण नक्की बाहेर उल्लेख केला जाईल. तर इट्स माय प्लेजर टू गिव्ह वॉट ऑफ थँक्स ऑफ दिस टेक्निकल फुलफिल्ड अँड रिझल्ट ओरिएंटेड वर्कशॉप ऑन अंडरस्टँडिंग UDCPR ऑर्गनाइज्ड बाय बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया. वेरी फर्स्ट आय वुड लाईक टू थँक्स अवर चीफ गेस्ट डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग महाराष्ट्र स्टेट श्री सुधाकर नागनोरे साहेब हु स्पेंड हिज व्हॅल्युएबल टाइम अँड मेड दिस वर्कशॉप व्हेरी मिनिंगफुल. आय ऑल्सो लाईक टू थँक्स टू अवर टुडे स्पीकर जॉईंट डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग पुणे डिव्हिजन श्री अविनाश पाटील साहेब अँड जॉईंट डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग अँड व्हॅल्युएशन डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्र श्री प्रकाश गुप्ते साहेब. दोज हु मेक्स वर्कशॉप व्हेरी व्हेरी यूजफुल फॉर एव्हरी वन हु कनेक्टेड अँड अटेंडन इन हाऊसिंग इंडस्ट्री बोथ सर्स क्लिअर एव्हरी डाऊट क्लिअर इन दिस वर्कशॉप. आय वुड लाईक थँक्स टू अवर स्टेट चेअरमन श्री भरत वाघ साहेब our housing and area committee chairman sri anand gupta sahib and honorable sushila agarwal sahib. I would like also thanks to my mumbai center chairman and my our back office special coordinator madhu who gives opportunity to interact with authorities. Thanks once again to all for attending this technical workshop. Before I concluding लास्ट करू ना प्रोग्राम संपू ना मधुजी. हो ओके. तर असं एक चांगलं टेक्निकल वर्कशॉप आपण या ठिकाणी संपवत आहोत. सर्वांचे आभार आणि धन्यवाद. थँक्यू. दोन मिनिटं मी फक्त बोलतो की तुम्ही ऑर्गनाइज केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. सगळ्यात महत्वाचं कारण अवेअरनेस व्हायला पाहिजे. दोन प्रश्न जे आम्ही म्हणलं की नोंद तुम्ही द्या ते धुळ्याचा एक विषय होता की परमिशन मिळत नाही सुरुवातीच्या याच्यामध्ये. दुसरा आता 10-15% डिस्क्रिमिनेशन आहे असं अजित गवाय त्या दोघांना माझा नंबर द्या नंतर उद्या किंवा परवा मी बोलेन सविस्तर आणि त्यांची अडचण समजून घेऊन व्हॉट एव्हर बेस्ट कॅन बी डन. आणि एक अजून एक रिक्वेस्ट होती ना फॅक्ट फाइंडिंग कमिटीची ती आपण फॉरवर्ड कराल आणि रिप्रेझेंटेशन देऊ आपण. त्याच्यात एक माझं वैयक्तिक मत असं आहे की सिस्टर कन्सर्न शुड वर्क ऍज अ टीम. क्रीडा वेगळा क्रीडा वेगळ्या हे नावाला की आपला मोटिव काय की चांगली घरं देणं वेळेत लोकांना चांगली देऊ द्या. एक कोणीतरी आपला भाऊबंद रिप्रेझेंट करतोय तर वी आर रिप्रेझेंटेड इन वन वे ऑर द अदर. बरेचशी शहर असे आहेत त्याला आपण लांबवत गेलो ती यादी तर मग ते कमिटीला काय आता आम्ही कमिट्या घालवायच्या मागे आम्ही हायराज कमिटी घालून घेऊन टाकली. नाही हेतू हा होता साहेब की बरीचशी शहरं अशी आहेत की तिथं बिल्डर्स असोसिएशन सोडून दुसरी कुठली ऑर्गनायझेशन तिथं पोहोचत नाही. तिथं बिल्डर्स असोसिएशन प्रत्येक सेक्टरचा रिप्रेझेंटेशन घ्यायचा प्रयत्न केलाय तरी पण तुम्ही मागणी द्या बघूया. ओके सर. थँक्यू. थँक्यू सर. सर्वांचे आभार आणि हा वर्कशॉप संपला. थँक्यू. थँक्यू सर. आणि हे सगळं युट्यूब वर येईल. अविनाश पाटील साहेब आणि भुक्ते साहेब तुम्हाला लिंक पाठवतो युट्यूब वर टाकल्यावर. सगळ्यांना ट्विट करतो दे कॅन शेअर देअर थॉट्स. Absolutely out of the box. And really it is going to serve a very, very good purpose for all common members of the industry. This much only I can say. Yes, yes. Prashna sir, I email karava. Te apan compile karun tyanna saibana patuya. Mukte saibana ani Patil saibana ani Dhanagurne saibana. Apan uttar ye circulate karuya. Okay. Yes, sir. Mumbai Center Chairman Chikhas. थँक यू व्हेरी मच गुप्ते साहेब. थँक यू व्हेरी मच. दिस इज मधुसूदन फ्रॉम बीआय हेड ऑफिस. थँक्यू. थँक्यू. गुप्ते साहेब कॉन्ग्रॅच्युलेशन. हॅलो कोलगुड साहेब. थँक्यू. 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 थोडं जास्त लांबलं गेलं पाऊस पण गाडी. थँक्यू कॉल. हे बघा लांबलं नाही गेलं थोडा उशीर पण झाला ना ते सर. आपण ऍक्च्युअली सुरू करून द्यायला पाहिजे होतं बाकीचे बोलत राहिले असते तोपर्यंत. जे झालं ते खूप चांगलं झालंय. एवढा सुरेख कंटेंटफुल सेमिनार खूप छान झालेला आहे. थँक्यू सर. खूप छान झालाय. आनंद गुप्ताजी तुम्ही इनिशिएट घेतलं. मुंबई सेंटरने तुम्हाला सपोर्ट केला. ऍक्च्युअली आपण सर्वांनी साहेबांनी सुशील अग्रवाल साहेबांना त्याच्यामध्ये खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलं. आज एक चांगलं टीम वर्क पाहायला मिळालं. त्यांनी प्रयत्न केले सगळं घडवून आणण्यात.
अग्रवाल महाराष्ट्राचे आपले चीफ गेस्ट होते, खूप मोठी गोष्ट आहे. अहो या लोकांचं खूप खूप मोठं डिवोशन आहे या गोष्टीत या युडीसीपी. भरतजी कॉंग्रॅच्युलेशन. पर्टिक्युलर टाइम 189 पीपल वेअर देअर. 191 सर. आनंदजी 191 खाली बोला फॉर कनेक्टिंग मी. हॅलो साहेब बोला. हॅलो. We can hear you. Yeah, yeah. Hey, I would like to say it was a very informative part. Only one thing I would request, we should have such sessions where we have more interaction after this. So I think time was short in this matter. Ah, I did not ask questions. There are a lot of questions on Google. Yeah, yeah, a lot of questions. And I think to make it, since it was an interactive session, we could have, I mean, we can in future, not for this particular, in future we can think having a longer session and to accommodate all the views also. That's but it's a wonderful session. Yes sir. Swapnil sir, thoda sa tumhi pan ata pudakar ya bildrancha prashan madhe. होय साहेब. कमिटी भरद्वाज साहेब सगळ्यांना सांगलीला असू दे, साहेबांना असू दे, सगळ्या सेंटर्सना चान्स दिला बोलायला, तर त्यामुळं बरं झालं. इन्फॉर्मेटिव्ह सेमिनार तर असोसिएशनला खूप मोठा फायदा होईल साहेब, एवढंच माझं म्हणणं. स्थापन करून या प्रश्नांवर आपण, कारण कसं आहे की बघितलं आपण म्हणजे ते बीआय माहित नाही अशी आहे किंवा काय लेवल आहे त्याची, थोडस आपलं अगोदर चुकलं की बीआय बद्दल आता 1940 एक सगळं सांगितलंच गेलं पाहिजे होतं. बीआय कुठे कुठे आहे, कशी कशी काय काय सांगितलं गेलंय साहेब. सांगितलं इंट्रोडक्शन दिलं आपण. सुशील साहेबांनी आधी सांगितलं त्यांना सगळं. आपण लेखी रिक्वेस्ट लेटर दिलेलं आपण, त्याच्यामुळे सगळं सांगितलेलं आपण, पण ते कोणी वाचत नाही. आणि सांगितल्यानंतर म्हणजे आणि ते तर फक्त दीड तासाच्या वर करायचं नाहीच म्हणत होते, फक्त दीड तास फक्त भरद्वाज साहेब. भरद्वाज साहेब, रणधीर भोजे साहेब, नीरव साहेब आणि आपल्याला ते जे प्रश्न आलेत ना ते वर्ड मध्ये मी कंपाईल केले, तुम्हाला सगळ्यांना पाठवतो. दॅट वी हॅव टू, जसं नीरव साहेब बोले ना, डुप्लिकेशन ऑफ क्वेश्चन्स होतात. सगळं कंपाईल करून आपल्याला त्यांना पाठवायला लागेल की हा प्रश्न रायटिंग मध्ये उत्तर द्या, ते आपण इंडियन कन्स्टिट्यूशन किंवा आपण ईमेल करू लोकांना. मला मेल करा, प्रिंट आपण एक एफएक्यू करू आणि त्यांना सेंड करू. ठीक बस हे आपल्याला जे मी गुप्ता साहेब त्याचे कमिटी त्यांनी जे बोलवलं त्याच्यावर आपलं नाव आलं पाहिजे, हे जरा रिप्रेझेंटेशन द्यायला लागेल. भरद्वाज साहेब आपल्याला जरी बोलले की सगळं सिस्टर ऑर्गनायझेशन मिळून एकत्र करा, आपण आपण आपल्या तर्फे आपण ते हे दिलं पाहिजे. आवर स्टेट चेअरमन हॅज टू गो देअर. अशोक शिंदे साहेब बोला, तुम्ही हात वरती केलं होतं. हा येस सर, मी आता थोडा उशिरा जॉईन झालो, सॉरी. पण अतिशय टेक्निकल, जेवढं मी 15 अर्धा तास हे केलं ते अतिशय टेक्निकल शिमेरा सुंदर झाला. आणि सर्वांना ज्याने ज्याने ऑर्गनाईज केलं त्यांना प्रत्येकाला माझ्या शुभेच्छा आणि थँक्स म्हणायचं होतं. बस थँक्यू फॉर द एनकरेजमेंट. आय थिंक आय क्लोज द मीटिंग. ठीक, थँक्यू, ऑल द बेस्ट, टेक केअर एव्हरीबडी. ओके बाय, सी यू एव्हरीवन. YouTube पे जाएगा ये. Special thank you for organizing and conducting the meeting very well. Thank you sir. Great. Neeraj Parwar sir gele ka hai. Neeraj Parwar sir ne mera naam tevle. Special thanks Madhusudan. Madhusudan ji bahut acha conduct kiya. Very well conduct kiya. Bas badhiya. Mohinder sir nahi aaye le. Mohinder late aaye, ko tension aa gaya tha. Madhu ji. Madhusudan we have renamed him as यूट्यूब पे डाल देता हूँ, अभी रात को डाल देता हूँ. एडिट करके डालेगा ना? हाँ, थोड़ा टाइम लगेगा करता हूँ मैं. कल डाल देना यार, एकदम आज ही डालना जरूर. हाँ डालता हूँ, करता हूँ. अभी क्या घर में ही बैठना है, किधर बाहर जाना नहीं है किधर. क्यों, लॉकडाउन है क्या? नहीं लॉकडाउन तो चलो गया, कर्फ्यू कल से. हमारे थाना में कर्फ्यू है. ए उल्लास सर वाले के बिंदास है. नीरो सर, नीरो सर, उल्लास सर वाले से उधर बैठ के लॉकडाउन के पूछ रहे नहीं है.
चलो थैंक यू गुड नाइट एवरीबॉडी टेक केयर बाय बाय बाय।